आहे आमचे सगळे प्रतिनिधी सुद्धा फील्डवरून या निकालासंदर्भातले प्रत्येक लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत। मातोश्रीवर उद्धव ठाकरे आहेत, त्यांची या निकालावरची पहिली प्रतिक्रिया आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा हिंगोली आणि यवतमाळच्या दौऱ्यावर जरी असले तरी सुद्धा तिथून सुद्धा या निकालावर त्यांची पहिली प्रतिक्रिया आम्ही तुमच्यासमोर पोहोचवणार आहोत। आणि बाळासाहेब भवन इथे शिंदेंच्या शिवसेनेचे नेते सुद्धा जमायला सुरुवात झालेली आहे, तिथे सुद्धा काय नेमकी उत्सुकता आहे त्यांच्यामध्ये हे सुद्धा तुमच्यासमोर पोहोचवणार आहोत। आणि अर्थातच पुढच्या तासाभरामध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर या निकालाचं वाचन करणार आहेत। आणि जसं आम्ही म्हणतोय की त्यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे की शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाचं वाचन जे केलं जाईल त्याचं थेट प्रक्षेपण हे केलं जाणार आहे। याआधी सुनावणीच्या वेळेला जी मागणी केली जात होती ठाकरे गटाकडनं की याचं लाईव्ह प्रक्षेपण व्हावं ती नाकारण्यात आलेली होती, अगदी तिकडे मोबाईल फोन सुद्धा घेऊन जाता येत नव्हतं। पण आता मात्र अध्यक्ष जेव्हा या निकालाचं वाचन करतील ते लाईव्ह दाखवलं जाणार आहे आणि ते सुद्धा लाईव्ह स्ट्रीमिंग तुम्ही मुंबई तकवर पाहू शकणार आहात। माझ्यासोबत स्टुडिओमधनं माझी सहकारी हर्षदा परब सुद्धा आहे, आम्ही दोघी मिळून पुढच्या तासाभरामध्ये नेमका शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर काय काय अपडेट्स घडतायत हे सुद्धा तुमच्यासमोर ठेवणार आहोत। आणि अर्थातच निकाल सुद्धा तुमच्यासमोर लाईव्ह ठेवू, त्याचा अर्थ सुद्धा तुमच्यासमोर समजावून टाकू आणि त्याच्यानंतर येणाऱ्या प्रत्येक प्रतिक्रिया सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत। हर्षदा, आपण सकाळपासून खरं तर तू सकाळपासून या सगळ्या संदर्भातले अपडेट्स देतेस, ऋत्विक भालेकर, मुस्तफा, विद्या, सौरभ आपले सगळे प्रतिनिधी सुद्धा या संदर्भातले अपडेट देत आहेत। काही वेळापूर्वीच मातोश्रीवर खरं तर उद्धव ठाकरे यांनी एक पक्षप्रवेश सुद्धा करून घेतलेला आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कॅबिनेटची बैठक आटपून ते हिंगोली यवतमाळला गेलेले आहेत। दोघांकडनं सुद्धा एक प्रकारे युजुअल रुटीन बिहेवियर हे दाखवलं जात आहे, पण शिंदेच्या शिवसेनेचे आमदार मात्र बाळासाहेब भवन इथे जमायला सुरुवात झालेली आहे। नेमकं त्यांच्या डोक्यामध्ये कसलं प्लॅनिंग सुरू आहे हे अर्थातच गेस करणं आता कठीण जरी असलं तरी त्यांच्याकडे अर्थात उत्सुकता आहे, पण दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाकडनं असं म्हणणं आहे की निकाल काय आहे याचं प्लॅनिंग हे एक प्रकारे 2 दिवसांपूर्वीच झालेलं आहे असं सुद्धा त्याच्यातनं समजते। त्यामुळे आता शेवटच्या तासाभरामध्ये नेमक्या काय काय घडामोडी घडतायत या तुमच्यासमोर आम्ही ठेवायला लाईव्ह आलेलो आहोत। हर्षदा, खरं तर अनुजा तू एक महत्त्वाचा उल्लेख केलास ते म्हणजे की काय निकाल असेल या सगळ्याबद्दलची उत्सुकता संपूर्ण देशाला आहे, पण 2 महत्त्वाची ठिकाणं ज्यांचा तू उल्लेख केलास ते एक म्हणजे बाळासाहेब भवन जिथं शिवसेनेच्या शिंदे गटाचे सगळे आमदार जमलेले आहेत। आणि मगाशी जेव्हा संजय शिरसाट आपल्याशी बोलले तेव्हा त्यांनी सांगितलं की निकाल काही असो आमची त्याच्यासाठीची तयारी आहे असा त्यांनी केलेला उल्लेख। आणि आम्ही काही मोठ्या प्रमाणावर या सगळ्याबद्दलचं बोलत नाही आहोत, पण दोन्हीकडनं सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची मुभा आहे असा त्यांनी केलेला उल्लेख। या गोष्टी राहिल्या बाजूला, सांगण्याचा मुद्दा असा आहे की सगळेजण जमून या निकालाची प्रतीक्षा करतात आणि निश्चितच जी मागणी किंवा ज्या पद्धतीची मागणी मागच्या काही दिवसांपासून सुरू झाली होती, सुनावणीच्या दरम्यान सुद्धा झाली होती, ती म्हणजे की या निकालाचं वाचन लाईव्ह व्हायला हवं। कुठेतरी आपण सगळे एकत्र बसतो, मॅच बघतात तशा पद्धतीनं एकत्र बसून हे लाईव्ह निकालाचं जे वाचन आहे ते अनुभवणार आहेत का हे सगळे आमदार, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे। आणि महत्त्वाचं हे सुद्धा आहे ते म्हणजे की या निकाल वाचनाच्या वेळेस निश्चितच त्यांच्यापैकी काही आमदार हे विधिमंडळात, विधान भवनात असेल जिथे निकालाचं वाचन होणार आहे। आणि अर्थातच या निकालाचं वाचन स्वतः मातोश्रीवरनं उद्धव ठाकरे सुद्धा बघतायत, हा सुद्धा मुद्दा इथं अधोरेखित केला पाहिजे। 2 महत्त्वाचे नेते जे सध्या मुंबईच्या बाहेर आहेत, एक म्हणजे आदित्य ठाकरे आणि दुसरे आहेत ते म्हणजे एकनाथ शिंदे। पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे की त्यांचंही पूर्ण लक्ष या निकालाकडेच असणार आहे आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाची ठिकाणं आहेत ती म्हणजे कशा पद्धतीनं मातोश्री, कशा पद्धतीनं बाळासाहेब भवन आणि कशा पद्धतीनं राज्यामध्ये या निकालाच्या वाचनानंतर हालचाली होतात त्याच्याकडे आपलं लक्ष असणार आहे। अनुजा, हर्षदा, खरं तर याच्यामध्ये जितकी उत्सुकता याचे राजकीय पडसाद काय होतील त्याची आहे, पण सगळ्यात पहिले त्याचा कायदेशीर अर्थ सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे। आणि आपण जसं म्हणतो की बाळासाहेब भवनमध्ये सगळे आमदार जमलेले आहेत, कुठेतरी त्यांच्याच संदर्भातला हा निकाल लागणार आहे। म्हणजे ठाकरे गटाकडनं 14 आमदार आहेत, पण इकडे 40 आमदारांचं एक प्रकारे याच्यावरचं भवितव्य अवलंबून असणार आहे, ज्याच्यातले काही जण हे तर शिंदे सरकारमधले मंत्री सुद्धा आहेत। त्यामुळे याच्यामध्ये नेमका हा निकाल कशा पद्धतीने लागू शकतो, काय त्याच्यामध्ये साधारण कुठले निकष त्याच्यामध्ये लावले जाऊ शकतात, ही कायद्याची बाजू सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे। आणि त्यासाठी थेट सुप्रीम कोर्टातनं जे वकिली करत आहेत सिद्धार्थ शिंदे ते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत। बऱ्याचदा त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही पाहत असाल, वेगवेगळे सुप्रीम कोर्टातले जेव्हा निकाल लागतात, सुप्रीम कोर्टातल्या सुनावण्या होतात, त्याचं इंटरप्रिटेशन जे आहे ते त्यांच्याकडनं केलं जातं। सिद्धार्थ शिंदेजी, तुमचं स्वागत आहे मुंबई तक मध्ये। आणि तुम्हाला काय वाटतं, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 34 याचिका ज्या शिवसेनेच्या गेलेल्या आहेत त्यांच्याकडे त्याचे 6 गट तयार केलेले आहेत, पण कुठला मुद्दा हा सगळ्यात त्याच्यामधला महत्त्वाचा असेल, इंटरेस्टिंग असेल, कुठला मुद्दा हा कळीचा असेल शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लावताना? बघा, राहुल नार्वेकरांना सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की तुम्ही इंडिपेंडेंट ऑफ इलेक्शन कमिशन ठरवायचं आहे की पक्ष कोण आहे। म्हणजे ते ठरवू शकतात की विधिमंडळ पक्ष पण कोण आहे आणि राजकीय पक्ष पण कोण आहे, इंडिपेंडेंट ऑफ द इलेक्शन कमिशन। तर आज राहुल नार्वेकरांकडून अशी अपेक्षा आहे की ते स्पष्ट करतील की त्यांच्या मते पक्ष कोण आहे आणि त्याच्यानंतर पुढचा निर्णय आहे, कोण अपात्र पात्र आहे ते पुढचा निर्णय आहे।
जर एकनाथ शिंदे अपात्र झाले त्यांचे आमदार, आता काही लोकांचं म्हणणं आहे की फक्त एकनाथ शिंदे आणि 16, पण सुरुवातीला 16 होते, नंतर त्यात दुसरे ऍड केले गेले, तर टोटल 40 आमदार एकनाथ शिंदेबरोबरचे आणि उरलेले 15 आमदार उद्धव ठाकरेंचे आमदार. तर एकामेकांविरुद्ध हे क्रॉस पिटिशन्स आहेत, या 5 पिटिशन्स. त्यामुळे आता राहुल नार्वेकर त्यात काय निर्णय घेतात, त्यात पॉसिबिलिटी एक आहे की एकनाथ शिंदेंना ते डिस्क्वालिफाय करू शकतात. जर ते डिस्क्वालिफाय झालेच तर मग त्यांची आमदारकी तिथेच रद्द होती आणि टेक्निकली सरकार पडतं, कारण मुख्यमंत्रीपद जातंय. पण महायुतीतच मुख्यमंत्री राहील, कारण दुसरा कोणतरी होईल, कारण मेजॉरिटी त्यांच्याकडे आहे. दुसरं आहे की उद्धव ठाकरेंचे आमदार हे डिस्क्वालिफाय केले जाऊ शकतात. तिसरं आहे की कोणीच डिस्क्वालिफाय होणार नाही. का तर इलेक्शन कमिशननी पण सांगितलं आहे की 2018ची घटना ही त्यांना कळवली गेली नव्हती आणि त्यामुळे राहुल नार्वेकर म्हणू शकतात की जरी सुप्रीम कोर्ट म्हणलंय की प्रतोद नेमायचा अधिकार हा पक्षाचा आहे, पक्षाध्यक्षांचा आहे, पण तेच वेग आहे की पक्ष नेमकं पक्षाध्यक्ष कोण, कार्याध्यक्ष, पक्षप्रमुख, त्याच्यातच जर वेग हे असलं तर ते असंही म्हणू शकतात की माझ्या मते क्लॅरिटी नाहीये आणि कोणच डिस्क्वालिफाय नाही, म्हणजे 55चे 55 आमदार हे पात्रच राहतील. आणि चौथी शक्यता अशी आहे की काही शिंदेचे आमदार, शिंदे वगळता, आणि काही उद्धव ठाकरेंचे आमदार हे डिस्क्वालिफाय होऊ शकतात. आता ते कसं होऊ शकतील की जेव्हा राहुल नार्वेकरांसमोर एव्हिडन्स ले डाऊन झाला आणि त्यांच्यासमोर एक्झामिनेशन झाली, क्रॉस एक्झामिनेशन झाली, त्याच्यात काही आमदारांच्या उत्तरांमध्ये त्यांना काही तफावत वाटली की ते काही प्रेशर खाली कुठे गेले होते का, किंवा काही किती वेळाने गेले, काय झालं, तर तसं कारण देऊन राहुल नार्वेकर काही जणांना अपात्र ठरवू शकतात. पण शेवटी राहुल नार्वेकर जे काय निर्णय घेतील त्याच्यात त्यांना सुप्रीम कोर्टात आता 92 पर्यंत कसं होतं की स्पीकरचा निर्णय हा फायनल होता. 1992 नंतर किहोटो होलोहान जजमेंट म्हणली की स्पीकर्स डिसिजन इज सब्जेक्ट टू ज्युडिशियल रिव्ह्यू. तर आता 30 दिवसात त्यांना हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात जावं लागेल आणि त्याच्यात त्यांना स्थगिती मिळवणं खूप गरजेचं आहे. आता एक ह्याच्यात मुद्दा असा आहे की आज जे कोण डिस्क्वालिफाय होईल त्यांचं डिस्क्वालिफिकेशन किक्स इन इमिडिएटली, ॲज सून ॲज राहुल नार्वेकरांचा निर्णय येईल तिथूनच त्यांचं डिस्क्वालिफिकेशन स्टार्ट होतं आणि ते विधानसभेची टर्म संपेपर्यंत किंवा विधानसभा भंग होईपर्यंत ते डिस्क्वालिफिकेशन राहील. त्यामुळं आणि राहुल नार्वेकर असं नाही म्हणू शकत की मी तुम्हाला 4 दिवसाची 8 दिवसाची मुभा देतो सुप्रीम कोर्ट जाण्यासाठी वगैरे. त्यामुळे जे डिस्क्वालिफिकेशन जे येईल ते किक इन होईल इमिडिएटली. त्यामुळे कोर्टात जाऊन स्थगिती मिळवणं किंवा तुम्हाला थांबवतो आहे एकच मिनिट. वैभव नाईक जे शिवसेनेचे ठाकरे गटाचे आमदार आहेत ते जोडले गेलेले आहेत. वैभवजी, आजच्या या निकालाच्या महत्वपूर्ण है. डिस्क्वालिफिकेशन, एमएलए डिस्क्वालिफिकेशन हो सकता है आपका, आमदार की जा सकती है आपकी. क्या लगता है क्या फैसला होगा? निश्चित रूप से मैं सुबह तक ये फैसले से यह था कि यह फैसला सत्य और सत्ता के पक्ष में होगा. मगर आज अभी मैं मंत्रालय में मेरे चुनावी क्षेत्र के काम से गया था मंत्रालय में, तो एक शिंदे गट का आमदार और अजित पवार गट के आमदार मुझे मिले और उन्हें बोले कि ये फैसला है वो आपके खिलाफ गया है और आप डिस्क्वालीफाई होंगे 4 बजे, और 2 दिन से ये फैसला फिक्स हुआ है. तो हमारे कोई उत्सुकता नहीं है, मगर जो फैसला वो ले रहे वो फैसले के खिलाफ हमारे जो पक्ष के प्रमुख है उद्धव जी ठाकरे, उस पे खिलाफ निर्णय लेंगे. मगर हम जनता उद्धव जी ठाकरे साहब के साथ है, वो जनता हमारे साथ है. इसलिए फैसला कोई भी दो, मगर लोकशाही जीवंत रखने के लिए, लोकशाही के लिए, लोकशाही बचाने के लिए अपने को ये लोगों के ये फैसले पे कोई नजर ये थी, मगर ये फैसला पहले फिक्स हुआ है, ये अभी 100% सच है. ऐसा देखते हुए मायूसी आपको लगती है? इलेक्शन कमीशन का जो वर्डिक्ट है वो एकनाथ शिंदे के साथ था, चीफ मिनिस्टर एकनाथ शिंदे बने, अब ये फैसला भी उन्हीं के पक्ष में. नहीं, ये ऐसा जब पार्टी स्प्लिट हुई थी तभी ये था कि उनके साथ एक देश की बहुत बड़ी ताकत उनके साथ थी, इसलिए वो जो चाहिए वैसा वो कर सकते थे और वो उन्होंने करके दिखाया है. मगर कोई भी बात हो, हम अनेक मुश्किलों के सामने करके भी हम उद्धव बाला साहब ठाकरे के साथ रहेंगे, महाराष्ट्र की जनता के साथ रहेंगे. इसके लिए हमको जो कोई भुगतना देना पड़ेगा वो हम देने के लिए तैयार है. धन्यवाद. तो ये नाइक थे, एक एमएलए जो कह रहे हैं कि
तर मुस्तफा शेख आपले प्रतिनिधी वैभव नाईक यांच्याशी संवाद साधत होते, जे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आहेत, आणि त्यांचं अजूनही असं मत आहे की निकाल जो आहे तो रविवारीच ठरवून गेलेला आहे. आज फक्त त्याची एक ऑफिशियल औपचारिकरित्या घोषणा होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पुन्हा एकदा सिद्धार्थ शिंदे यांच्याकडे जाऊया. सुप्रीम कोर्टाचे ते वकील आहेत आणि त्यांच्याकडनं आपल्याला कायद्याची बाजू सुद्धा समजून घ्यायची आहे. सिद्धार्थजी, खरं तर सुप्रीम कोर्टाचा जो निकाल लागलेला होता, महाराष्ट्र सत्ता संघर्षाचा निकाल लागलेला होता, त्याच्यामध्ये हे नमूद करण्यात आलेलं होतं की केवळ बहुमत हे लोकप्रतिनिधींचं जे आहे ते बघून चालणार नाही, तर त्याच्या पलीकडे सुद्धा पक्ष असतो. हा काही नंबर गेम नाहीये, त्याच्या पलीकडे सुद्धा एक पक्ष असतो, तो पाहणं गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. पण इथे आता जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांचा जोर हा आपल्याला पर्टिक्युलरली बहुमतावर पाहायला मिळतोय. तर तुमचा याच्यामधला कितपत अंदाज आहे की पक्षाच्या घटनेवरनं जो वाद झालेला आहे किंवा एम्स अँड ऑब्जेक्टिव्हजवरनं जो वाद झालेला आहे, ज्याच्याबद्दल नार्वेकर यांचं सुद्धा म्हणणं होतं की माझं कितपत ज्युरिस्डिक्शन असणार आहे, एखाद्या पक्षामध्ये काय चालू आहे हे पाहण्या इतकं, तर सरतेश शेवटी जे विधिमंडळातलं बहुमत आहे तेच पाहून नार्वेकर हा निकाल देतील का, की मूळ राजकीय पक्ष कोणाचा? बघा, नार्वेकरांना ठरवायचं आहे ते मूळ राजकीय पक्ष कोणाचा आहे त्याच्याबद्दलही बोलू शकतात. सुप्रीम कोर्टाने त्यांना ती मुभा दिलेली आहे, किंवा ते विधिमंडळ पक्ष कोणाचा आहे, आणि त्याच्यात नार्वेकर जर मेजॉरिटीवर गेले तर ते एकनाथ शिंदेच्या बाजूनी जातील. पण सुप्रीम कोर्टाने पण बघा जो निकाल दिला होता त्याच्यात त्यांनी बऱ्यापैकी स्पष्ट केलं होतं की राहुल नार्वेकरांनी काय करायला पाहिजे. कारण सुप्रीम कोर्ट त्याच्यात करू शकत नाही, कारण मास्टर ऑफ द 10th शेड्यूल इज द स्पीकर. तर स्पीकरलाच निर्णय घ्यायचा आहे, पण स्पीकर कॅन टेक अ इंडिपेंडेंट डिसिजन. त्यामुळे स्पीकर जो डिसिजन घेईल, आणि आता ही वैभव नाईकांची प्रतिक्रिया, काल उद्धव साहेब ठाकरेंची प्रतिक्रिया, आज संजय राऊतांची प्रतिक्रिया, ह्याच्यातून असं समजतंय की दे हॅव ऑलरेडी, त्यांनी हार मानलेली आहे त्यांची, आणि ते पुढची सुप्रीम कोर्टाची तयारी करतायत अपीलची. आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे कॉन्फिडेंट वाटतायत. आता निकाल काय येईल ते राहुल नार्वेकरांनाच माहीत आहे, आणि राहुल नार्वेकर कोणत्या बेसिसवर असं समजतंय की तो 400-500 पानाचा निकाल असेल, आणि हे प्रोसिडिंग्स आणि सबमिशन सगळे इंग्लिशमध्ये असल्यामुळे हा निकाल पण इंग्लिशमध्ये असेल. आता राहुल नार्वेकर त्याचा ऑपरेटिव्ह पार्ट वाचतील आणि काय आपल्याला ते समजेल अंदाजे 4:30-4:45 वाजेपर्यंत आपल्याला समजेल. आणि मग पुढची परिस्थिती अशी आहे की 30 दिवसाच्या आत जी पार्टी नाराज असेल या निकालाविरुद्ध ते हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात. आणि माझ्या मते उद्धव ठाकरेंनी ऑलरेडी तयारी केली आहे सुप्रीम कोर्टात यायची, त्यामुळे त्यांनी हे असे स्टेटमेंट आणि मीडियाशी ते बोललेले आहेत. त्यांना वाटतंय की निकाल त्यांच्या विरुद्ध जाणार आहे, आणि जर त्यांना विश्वासच नव्हता राहुल नार्वेकरांमध्ये, मग त्यांना असे मोटिव्ह ॲट्रिब्यूट करणं पण थोडं चुकीचं होतं, पण ती राजकीय भाषा झाली. आता राहुल नार्वेकर काय निर्णय देतील, आणि जर राहुल नार्वेकरांनी निर्णय उद्धव ठाकरेंच्या बाजूने दिला तर मग या स्टेटमेंट्सचं काय होणार. त्यामुळे त्याच्यात अशा गोष्टी आहेत की जर तुम्ही एका फोरम समोर आहात तर तुम्ही त्या फोरमला रिस्पेक्ट केलं पाहिजे, आणि त्याच्या विरुद्ध तुम्हाला अपीलची मुभा आहे ना, मग तुम्ही सुप्रीम कोर्टात जाऊन अपील करू शकता. सिद्धार्थजी, प्रश्न आहे तो म्हणजे की या सगळ्यामध्ये पक्षप्रमुख पदाचा जो मुद्दा आहे तो उपस्थित करण्यात आला होता. शिवसेना जेव्हा पक्षाच्या बद्दलचा निर्णय घेतला जाईल, ज्या काही 3 मुद्दे विचारात घेतले जातात, एक म्हणजे पक्षाची घटना, त्याचबरोबर बहुमत, आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं केडर डिसाईड करतं, या 3ही गोष्टींचा विचार आजच्या निकालात केला जाईल का? आणि पक्षप्रमुख पदाचा जो मुद्दा कळीचा मुद्दा ठरला होता, ज्याच्यावरनं महेश जेठमलानी यांनी सुद्धा वेगवेगळे प्रश्न विचारले होते, महत्त्वाचं म्हणजे याच्यावर आक्षेपही घेतला होता, हा मुद्दा किती कळीचा ठरू शकतो आजच्या निकालात? बघा, हा प्रेरोगेटिव्ह आहे इलेक्शन कमिशनचा. इलेक्शन कमिशननी डिसिजन दिलंय एका टेक्निकॅलिटीवर. त्यांनी सांगितलंय की जी तुम्ही अमेंडमेंट केली होती पक्षात ती आम्हाला पोचली गेली नाही, त्यामुळे आम्ही ॲफिडेव्हिट्स वगैरे बघू शकत नाही. आम्हाला डायरेक्ट संख्याबळावर, आमदार खासदारांच्या संख्याबळावरच हे निश्चित करावं लागतंय की पक्ष हा एकनाथ शिंदेकडे. त्याचा अपील सुप्रीम कोर्टमध्ये पेंडिंग आहे. तर आता राहुल नार्वेकर वगैरे हे जास्त ॲफिडेव्हिट्समध्ये वगैरे गेलेले नाहीत, कारण ते काम इलेक्शन कमिशनचं होतं, पॉलिटिकल पार्टी कोण आहे ते डिसाईड करायचं. पण सुप्रीम कोर्टाने राहुल नार्वेकरांना सांगितलं होतं तुम्ही इंडिपेंडेंट ऑफ इलेक्शन कमिशन, पॉलिटिकल पार्टी ॲज वेल ॲज लेजिस्लेचर पार्टी, म्हणजे विधिमंडळ पक्ष, हे तुम्ही पण ठरवू शकता तुमच्या मताप्रमाणे कोण आहे. आता राहुल नार्वेकरांवर आरोप केले जात आहेत की ते एका विशिष्ट पक्षाचे आहेत, त्यामुळे ते एका पक्षाच्याच बाजूनी निर्णय देतील वगैरे. आता ते आपल्याला 4 वाजता समजेल की काय त्यांचा निर्णय आहे, आणि मगच त्याच्यावर आपण प्रतिक्रिया देऊ शकू. पण अशी अपेक्षा आहे की ते क्लॅरिटी देतील की पक्ष प्रमुख कोण आहे, किंवा पक्षाचं अस्तित्व काय आहे, किंवा पक्ष कोणाच्या हातात आहे,
त्याच बेसिसवर ते पुढचा निर्णय करू शकतील. जरी त्यांनी उद्धव ठाकरेंच्या आमदारांना अपात्र ठरवलं किंवा शिंदेच्या आमदारांना अपात्र ठरवलं, तर त्यांना आधी ठरवावं लागेल की पक्ष कोणाचा आहे. त्याच बेसिसवर त्यांना हा निर्णय द्यावा लागेल. आणि हे सुप्रीम कोर्टमध्ये चॅलेंज होणारच आहे. आणि जी सुप्रीम कोर्टची जजमेंट येईल दॅट विल बी अ लँडमार्क जजमेंट. कारण हा जो प्रयोग झालेला आहे, जो एकनाथ शिंदेंनी अजितदादांनी हे वापरलेलं आहे, ते उद्या दुसऱ्या राज्यात पण होऊ शकतं. आणि आज एका पार्टी विरुद्ध ते होतंय, उद्या दुसऱ्या पार्टी विरुद्ध होऊ शकतं. त्यामुळं ह्याला कुठेतरी आपल्याला कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करून हे थांबवावं लागेल. आणि सुप्रीम कोर्टाची जी जजमेंट जेव्हा कधी येईल बोलतात आपण ऐकूयात. कारण मला वाटतं त्याच्यात आपण वेळ वाया घालू नये. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये एक मोठा राजकीय भूकंप होणार आहे असं पद्धतीचं त्यांचं वक्तव्य चांगलं आहे. कसं बघताय? ठीक आहे, चांगलं आहे. संपर्क हो, कोल्हापूरमध्ये आता इंडिया आघाडीची बैठक झाली, चांगली बैठक झाली. सगळ्यांना एकत्र येऊन या देशाच्या संविधानासाठी, लोकशाहीसाठी लढायचं आहे. आपण पाहताय की दिवसेंदिवस लोकशाही मारली जात आहे, चेपली जात आहे. काल देखील आपल्यातूनच एक चॅनल देखील बंद केलेलं आहे. मला वाटतं आज आपण पाहताय की जे कोणी सत्यासोबत उभे आहेत, जे कोणी पत्रकारिता देखील सत्यासोबत करत आहेत, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे. त्याच्या विरुद्ध आम्ही लढत आहोत. जर हा निकाल विरोधात केला तर कायदेशीर लढायला तयार आहे का? मला वाटतं हे सगळे जर तर जसं मी सांगितलं, अपेक्षा हीच आहे की संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे त्याप्रमाणे निकाल यावा. जर वेगळा काही निकाल आला तर त्या भाजपचं नवीन संविधान जे त्यांना लिहायचं आहे त्याप्रमाणे होईल. अध्यक्ष सीएमना भेटायला गेलं तुम्ही आता सर्वोच्च न्यायालयात गेलं, सुनील प्रभूंनी याचिका दाखल केली. ती याचिका हीच आहे. महत्वाची गोष्ट हीच असते की न्यायमूर्ती जेव्हा न्यायनिवाडा करतात, आता आपण पाहतोय ह्या पूर्ण घटनेत न्यायमूर्ती कोण आहेत? तर अध्यक्ष महोदय ट्रायब्युनलचं ते काम करतात. आणि त्यांनी आरोपींना जाऊन भेटणं, ज्यांच्यावर डिस्क्वालिफिकेशनचा आता केस चालू आहे, हे किती योग्य आहे? एरवी पण कधी अध्यक्ष महोदय असं कोणाच्या म्हणजे प्रोटोकॉल प्रमाणे जात नाहीत घरी. हे करत असताना दिवसाढवळ्या एवढं जाणं, प्रेसमध्ये आल्यानंतर देखील कुठेही न बोलणं, मला वाटतं असं कधी आम्ही राजकारण एवढं घाणेरडं पाहिलं नव्हतं. राजकीय हालचालींना आहे की त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की माझ्या मतदारसंघातल्या कामासंदर्भात मी गेलो होतो आणि अध्यक्षपद सोडून आता काय कितीतरी वेळा असे त्यांनी प्रतिक्रिया देऊ शकतात, पण जे सत्य आहे ते सत्य आहे. आणि तसं पाहिलं गेलं तर परवा मी कोल्हापूरच होतो. अनेक कामं मुंबईतली रखडलेली पण कुठचंही सुरू झालेलं नाहीये. त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातले रस्ते हे आता कोर्टात गेलेले आहेत, तिकडचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत. पण मुख्य गोष्ट हीच आहे की एवढं सगळं चालू असताना किती काही मोठी गोष्ट असली तरी एक प्रोटोकॉल पाळणं गरजेचं असतं. आणि ते मान आणि ते जे काही जबाबदारी असते ती स्वतःची नसते तर पदाची असते, तेवढं तरी राखणं गरजेचं होतं. निकाल यायला अवघे काही तास शिल्लक आहेत, मात्र राजकीय हालचालीनं वेगळं. काल रात्री मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मध्ये बैठक झाली. आज दीपक केसरकर देखील महत्वाच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. कसं बघता एकूणच या राजकीय हालचालींकडे कसं बघता? पहिलं म्हणजे त्या 3 लोकांमध्ये खरा मुख्यमंत्री कोण आहे हे पण बघणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आहेत, चालू राहू शकतात. ते त्यांच्यात व्यस्त असतील. आपण पाहताय काल तर आम्ही तुमच्या सोबतच लोकांमध्ये आम्ही आता आम्हाला न्याय हा जनतेकडून मिळणार. तुम्ही सुरुवातीला गद्दार हे सगळं वाक्य वापरत होता, आता पुन्हा एकदा दौरा करताय त्यामध्ये सुद्धा हीच वाक्य वापर. 2 वर्ष जी गद्दारीची आहेत मी ही वाक्य वापरणार, कारण जे आहेत ते आहेत. घटनाबाह्य सरकार देखील आहे. आणि जर आपण पाहिलं असेल, कोणी जर आपल्या देशाच्या न्यायपूर्ण पालिकेचा अभ्यास केला, जर आपल्या संविधानाचा अभ्यास केला, तर हे सरकार घटनाबाह्य आहेच. गद्दारांचं सरकार. आणि या गद्दारीवर शिक्कामोर्तब होऊ नये याच्यासाठी आम्ही लढत आहोत. पृथ्वीराज चव्हाण वारंवार म्हणतात की पक्षांतर बंदी कायदा मग कशासाठी आणला, त्यामध्ये काही बदल करण्याची नाही, हे तर खोक्याचंच सरकार आहे ना. आणि आता काय आहे की मुख्यमंत्र्यांना वाटतं की 33 देशांनी याची नोंद घेतली. खरं नोंद घेतली गद्दारीची. त्यांना वाटतं जे काही केलं त्यांची नोंद घेतलेली आहे. सुनावणीला काही तास शिल्लक असताना बीडचे संपर्क प्रमुख अनिल जगतापांनी मात्र पक्षाला राजीनामा कधीच दिले ते, आता नाही. पण महत्वाची गोष्ट ही आहे, आपण पाहत असाल आज सुनावणीवर आपलं सगळ्यांचं लक्ष आहे. तरी देखील महाराष्ट्रातली अनेक कामं अजूनही तयार असून, महाविकास आघाडीच्या काळातली कामं असतील, आत्ता जी पूर्ण झालेली कामं असतील, तयार असून अजूनही उद्घाटनाला वेळ मिळत नाहीये. नक्की कोण VIP तसे? आता परवाकडे आम्ही पुण्यात होतो. पुण्याचं नवीन टर्मिनलची इमारत एअरपोर्टची तयार आहे, उद्घाटनासाठी वेळ नाही. MTHL ला 3 महिने आम्ही ओरडत होतो, आत्ता कुठेतरी वेळ मिळालेली आहे. आता 12 तारीख पण दिलेली आहे. म्हणजे काय मॅच फिक्सिंग झालंय का की सरकार टिकवायचं कसंही? पण ह्या सगळ्या गोष्टींवर देखील आपण लक्ष दिलं पाहिजे की महाराष्ट्र म्हणून आपल्याला अन्याय का होतं. आता आपण पाहिलं असेल अयोध्येमधलं जे एअरपोर्ट आहे, महर्षी वाल्मिकी इंटरनॅशनल एअरपोर्ट असं नाव दिलेलं आहे. देशाच्या कॅबिनेटने त्याला मान्यता दिली. आनंद आहे, आम्ही देखील स्वागत करतो. गोव्यामध्ये जे भाजपचे सगळे चालू झाले. आज निकाल महत्वाचा दिवस काय ठरला आहे? नार्वेकर म्हणतात न्याय सगळ्या
तर आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया सुद्धा आपण ऐकलेली आहे. निकालाच्या अवघ्या तासभर आधी ही त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. अवघ्या तासाभरात आपल्याला कदाचित त्यांची निकालानंतरची प्रतिक्रिया सुद्धा समजू शकणार आहे. पण पुन्हा एकदा सिद्धार्थ शिंदे यांच्याकडे जाऊया. सिद्धार्थजी, मगाच्या तुमच्या पहिल्या उत्तरामध्ये एक तुम्ही म्हणालेला होता ते म्हणजे की असा पण निकाल लागू शकतो की काही आमदार पात्र राहतील, काही आमदार अपात्र होतील दोन्ही गटांमध्ये. तर याचं थोडं आम्हाला एक्सप्लेनेशन देऊ शकाल का? म्हणजे ही पण शक्यता एक आहे का तुमच्या मते? आणि जर असेल तर त्याच्या मागचा काय तर्क आहे? हे कुठल्या बेसिसवर असं होऊ शकतं की काही आमदार अपात्र होतील आणि काही पात्र राहतील? आता जर सर्वसमाविष्ट निकाल असा पाहिजे असेल आणि जर शिंदे त्यातून वाचू शकतील तर एक असंही होऊ शकतं की काही आमदार एका साईडचे आणि काही दुसऱ्या साईडचे अपात्र होतील. त्याच्यात त्यांना काय दाखवावं लागेल की एक तर पिटिशन सुरुवातीला 16 आमदारांविरुद्ध होतं, कारण उद्धव ठाकरेंना वाटलं होतं की काही आमदार आपल्याकडे परत येतील. मग ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम त्यांनी वाढवत सगळ्या 40 आमदारांचं केलं. तर त्याच्यात आणि शिवसेनेच्या 15 विरुद्ध एकनाथ शिंदेनी, भरत गोगावलेंनी हे केलं आणि ती नोटीस इश्यू झाली. तर त्याच्यात असं होऊ शकतं की राहुल नार्वेकरांसमोर जी साक्ष झाली आमदारांची, तर त्याच्यात त्यांना वाटलं की काही आमदार प्रेशर खाली गेलेत किंवा काही फॅक्च्युअल एरर्स आहेत, काही कुठे सहीमध्ये तफावत आहे, चूक आहे. तर त्याच्यात ते टेक्निकल कारण देऊन जर काही जणांना त्यांनी जर डिस्क्वालिफाय केलं ऑन टेक्निकल रिझन्स, मग उद्या परत त्यांना कोर्टात ते जाऊ शकतात आणि ते ठरवतील. पण अशा टेक्निकल रिझन्सवर त्यांनी काही दोन्ही बाजूच्या आमदारांना जर डिस्क्वालिफाय केलं तर ही एक शक्यता आहे. आणि 2019 नंतर महाराष्ट्रात अशा गोष्टी घडतायत की अचंबित करणाऱ्या आहेत. अशा काहीही घडू शकतं टेक्निकल मुद्द्यावर. पण जसं इलेक्शन कमिशननी टेक्निकल मुद्द्यावर एकनाथ शिंदेंना पक्ष आणि चिन्ह दिलं, तसं अशा टेक्निकॅलिटीवर जर काही जण अपात्र ठरवले गेले तर त्यात अचंबित करण्यासारखं काय नसेल. आणि शेवटी सुप्रीम कोर्ट आहेच ते रेक्टिफाय करायला. खरं तर टेक्निकॅलिटीचा आपण मुद्दा म्हणतो आहे, तर बेनिफिट ऑफ डाऊट सुद्धा असू शकतो. म्हणजे जसं पक्षप्रमुख पद किंवा निवडणुका पक्षांतर्गत किंवा केव्हा हा निर्णय घेतला गेला, नेमका व्हीप कोणाचा लागू होणार, याच्यामध्ये सुद्धा अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या स्पष्टपणे मांडता आलेल्या नाहीयेत किंवा त्याच्यावरनं आक्षेप घेतले गेले, पण त्याच्याबद्दलचे पुरावे जे आहेत ते दोन्ही बाजूकडनं दिले गेलेले नाहीयेत. हा बेनिफिट ऑफ डाऊट राहून कुठेतरी दोन्हीकडच्या आमदारांना अपात्र न करण्याबद्दलचा निर्णय होऊ शकतो का, अशी काही शक्यता आहे का? म्हणजे कोणीच अपात्र नाही. बेनिफिट ऑफ डाऊट या संबंधी पण आणि पक्ष संघटना ते कॉन्स्टिट्यूशन जे होतं ते वेळेवर आम्हाला ते इलेक्शन कमिशन म्हणलं की तुम्ही आम्हाला वेळेत पाठवलं नाही. त्यामुळे जरी पक्षाला अधिकार आहे प्रतोद नेमण्याचा, पण त्यावेळेस नक्की पक्ष कोण होता हे वेग आहे. आणि ते म्हणतील की इलेक्शन कमिशनचा जरी निर्णय नंतर आला ते रेट्रोस्पेक्टिव्ह नाहीये, पण त्याला धरून मी पण डिसाईड करू शकत नाहीये की पक्ष नेमका कोणाच्या हातात होता, त्यामुळे प्रतोद कोण आहे हे मी ठरवू शकत नाही. त्यामुळे कोणच डिस्क्वालिफाय होत नाही. असं जर त्यांनी केलं तर एकनाथ शिंदे राहतात, त्यांचं सरकार टिकतं आणि शिवसेनेचे आमदार पण अपात्र होण्यापासून बचावले जातात. आणि मग तुम्ही कशाविरुद्ध अपील करणार? कारण सुप्रीम कोर्ट उद्या विचारेल व्हॉट आर यू अपीलिंग अगेन्स्ट? none of you have been disqualified. So what is your appeal against? मग त्यांना वेगवेगळे कारण द्यावे लागतील. मग ते एक कारण कसं असू शकतं की अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना भेटले, त्यामुळे दे आर बिल्डिंग अप ग्राउंड्स. आता आज जसं त्यांनी पीसी घेतला, आज एक ऍप्लिकेशन दिलं की अपीलसाठी ते ग्राउंड्स बिल्डअप करतायत की वेगवेगळे कारण ते देऊ शकतील. आणि आता आदित्य ठाकरेंचं म्हणणं होतं की आरोपी, ह्याच्यात कोण आरोपी जज वगैरे नाहीयेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, राहुल नार्वेकर स्पीकर, दोघंही आमदार आहेत. आणि ते काय बंद दाराआड किंवा कुठं हॉटेलमध्ये अशा वेगळ्या ठिकाणी भेटलेले नाहीयेत, ते ऑफिशियल ह्याच्यात भेटले. आता त्या टायमिंग बद्दल कोणाला शंका असू शकते, पण ह्याच्यात मोटिव्ह ऍट्रिब्यूट करणं हे थोडं चुकीचं आहे. मॅच फिक्सिंग, पैशाचे व्यवहार वगैरे असे शब्द वापरणं, मग ह्याच्यात तुम्हाला माहीतच आहे की तुम्हाला निर्णय तुमच्या विरोधातच जाणार आहे. खरं तर तुम्ही एक गोष्टीचा उल्लेख सुद्धा केलात, ते म्हणजे की बेनिफिट ऑफ डाऊट आणि त्याचबरोबर मॅच फिक्सिंग असे जे उल्लेख आहेत ते हे करणं काही म्हणजे ज्या पद्धतीनं केले गेले आहेत त्याच्यावर या सगळ्यावर आक्षेप घेतले जाऊ शकतात का? आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की सुप्रीम कोर्टामध्ये जे प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आलेलं आहे त्या प्रतिज्ञापत्राचा आधार घेऊन पुन्हा ठाकरेंना या निकालाच्या म्हणजे निकाल काहीही लागो या निकालाच्या अनुषंगानं पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये जाता येतं का? म्हणजे अगदी निकाल असा जरी लागला की दोन्हीकडचे आमदार हे अपात्र ठरवले गेले नाहीत तरी सुद्धा जो काही आक्षेप ठाकरेंनी ऍफिडेव्हिट दाखल करून घेतलेला आहे ते म्हणजे विधानसभा अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांची झालेली भेट, याचा काही फायदा सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा जाण्यासाठी ठाकरेंना होऊ शकतो का?
बघा, सुनील प्रभूंनी जी रिट पिटिशन दाखल केली आहे, रिट पिटिशन फॉर डायरेक्शन्स, त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की अध्यक्षांनी लवकर निर्णय घ्यावा. तशी प्रक्रिया झाली. आता आज अध्यक्ष निर्णय घेणार आहेत. आता पुढची डेट ह्याच्यात आल्यावर दॅट मॅटर इज क्लोज. ते मॅटर आता संपलेलं असेल, कारण अध्यक्षांचा निर्णय झालेला आहे. पण मग एक नवीन मॅटर, फ्रेश मॅटर तयार होईल, कारण जर कोणाच्या विरोधात जो निर्णय गेला तर ते परत सुप्रीम कोर्टात रिटमध्ये येऊ शकतात. तर त्या मॅटरसाठी ही तयारी आहे की आम्ही त्यावेळेस पण एक ॲफिडेव्हिट दाखल केलं होतं आणि आम्ही अध्यक्षांवर असे आरोप केले होते आणि त्यांच्या निर्णयातून हे सिद्ध होतंय की आमचे आरोप खरे होते, असं त्यांचं स्ट्रॅटेजी असू शकते पुढच्या ह्याच्यात. पण आता हे जे मॅटर सुनील प्रभू मॅटर जे आहे ते आज डिसिजन लागल्यावर सुप्रीम कोर्टात पुढची डेट होईल, त्याच्यात ते डिस्पोज ऑफ होईल, ते संपेल मॅटर आणि फक्त जयंत पाटलांचं मॅटर राहील, कारण ते राष्ट्रवादी संबंधी आहे आणि त्याचा निर्णय आता पुढे येणार आहे. त्यामुळे हे फ्रेश मॅटर येईल. ह्याच्या विरुद्धचा जो अपील आहे, अध्यक्षांविरुद्धचा निर्णयाच्या विरुद्धचा अपील, तो फ्रेश मॅटर असेल सुप्रीम कोर्टात. तुम्ही जसं शिवसेनेसंदर्भात, ठाकरे गटासंदर्भात आता उत्तर दिलंय, मला तेच शिंदेच्या बाजूने सुद्धा समजून घ्यायचं आहे. म्हणजे ठाकरेंचे आमदार अपात्र झाले तर तिथे फक्त एक कायदेशीर लढाई सुरू राहील. पण जर शिंदेचे आमदार अपात्र झाले, की ज्याच्यामध्ये शिंदे सरकारमधल्या एकूण 9 मंत्र्यांचा समावेश आहे आणि प्लस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सुद्धा समावेश आहे. आता तुमचा पहिला जो तर्क होता की काही आमदार अपात्र ठरतील, काही पात्र ठरतील, त्या सिनेरिओमध्ये सुद्धा शिंदेच्या आमदारांकडचे काही जण हे मंत्री आहेत. त्याच्यात काय होऊ शकतं पुढे? म्हणजे मग परत पोटनिवडणुका लागतील का? अगदी विधानसभा सुद्धा एक 6-9 महिन्यांवर आलेली असताना काय तो एक पॉलिटिकल सिनारिओ असू शकतो त्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातला? जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा अपात्र ठरले तर त्या परिस्थितीमध्ये काय असू शकतं? बघा, जर जे कोण अपात्र ठरेल त्यांचं जसं डिसिजन येईल आणि जर सांगितलं जाईल की हे लोक अपात्र आहेत, त्या वेळेपासूनच, त्या घडीपासूनच त्यांची आमदारकीही रद्द होईल आणि त्यांना परत लढता येणार नाही. आमदारकी त्यांना हे करणार नाही जोपर्यंत विधानसभा भंग होत नाही, नवीन इलेक्शन होत नाही किंवा त्यांचा कार्यकाळ विधानसभेचा संपत नाही. तर आता काही लोकांचं म्हणणं होतं की एकनाथ शिंदे हे विधान परिषदेवर येतील आणि मग मुख्यमंत्री होतील. त्याच्यासाठी आता डिस्क्वालिफिकेशन ऍक्ट प्रमाणे जर ते डिस्क्वालिफाय झाले तर विधानसभेचा त्यांचा प्रश्न संपलेला आहे या कार्यकाळापुरता. मग त्यांना जर विधान परिषदेवर, असं नाही की ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील आणि 6 महिन्यात विधान परिषदेवर आमदार होतील, तसं नाही. त्यांना आधी विधान परिषदेवर आमदार व्हावं लागेल आणि मगच ते मुख्यमंत्री बनू शकतात. त्यामुळे ही प्रक्रिया थोडी क्लिष्ट आहे. त्याच्यासाठी राष्ट्रपती राजवट यावी लागेल, हाऊस सस्पेंडेड अॅनिमेशनमध्ये ठेवलं जाईल. ही प्रक्रिया खूप क्लिष्ट आणि मोठी आहे. मला नाही वाटत ती वेळ येईल. जर आलीच वेळ आणि शिंदे डिस्क्वालिफाय झाले तर मग ह्या पॉसिबिलिटीज आहेत, पण आजच्या स्थितीत असं वाटत नाही की ती वेळ येईल म्हणून. खरं तर पाऊण तास राहिलेला आहे निकालासाठीचा. 4:30 वाजता हा निकाल येणं अपेक्षित आहे आणि जसं अनुजाने सांगितलं त्याप्रमाणे लाईव्ह हा निकाल सुद्धा आपल्याला समजून घेता येणार आहे, ऐकता येणार आहे आणि अर्थातच अनुजा आणि मी सुद्धा यातले काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, त्याचे अर्थ, राजकीय अर्थ सांगणार आहोत, प्रतिक्रिया येत राहणार आहेत. पण सरांना माझा हा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे की पक्षांतरबंदी कायदा याच्या दृष्टीनं काय महत्त्वाच्या गोष्टी या निकालामध्ये घडणं अपेक्षित आहे किंवा काय घडू शकतं? कारण आज सकाळी जेव्हा विधानसभा अध्यक्ष एक उल्लेख केला ते म्हणजे की पक्षांतरबंदी कायद्याचं 10व्या शेड्यूलचं सुद्धा एक व्यवस्थित असं इंटरप्रिटेशन या निकालामधनं होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर त्या दृष्टीनं काय गोष्टी होऊ शकतात या निकालामध्ये? आता पक्षांतरबंदी कायद्याचं कसं आहे, आता तुम्हाला ऑप्शन एकच आहे. असं काय झालं तर मर्जर दुसऱ्या पार्टी बरोबर तुम्हाला एक तर मर्ज व्हावं लागेल किंवा मग तुम्हाला राजीनामा देऊन परत आमदार व्हावं लागेल. त्याच्यापासून स्वतःला वाचवायला एकनाथ शिंदेंनी सुरुवातीला, नंतर अजितदादांनी पण तेच केलं की पक्षच आम्ही आहोत. तुम्ही असं जर म्हणला तर मग विषयच संपतो, कारण पक्षच तुम्ही आहात तुम्ही म्हणला आणि आम्ही ते म्हणतात की स्प्लिट नाहीये, हे फक्त डिसेंट होतं, इंटरनल डिसेंट होतं. आणि एकनाथ शिंदेंचं आता असं म्हणणं आहे की नंतर इलेक्शन कमिशननी पण माझ्या याला दुजोरा दिला आणि पक्ष माझ्या हवाले केलेला आहे. आता अजितदादांचं पण इलेक्शन कमिशन समोरचं मॅटर हे ऑर्डर्ससाठी रेडी आहे. या आठवड्यात त्यांचा पण पक्षासंबंधी निर्णय इलेक्शन कमिशन देईल. त्यामुळे आता पक्षच, राहुल नार्वेकरांना पण एक ठरवायचं आहे की पक्ष कोणाचा आहे, कारण जोपर्यंत ते ठरवत नाही की पक्ष कोणाच्या हातात आहेत तोपर्यंत ते ठरवू शकत नाही की प्रतोद कोण आहे.
आणि मग प्रतोद जर सुप्रीम कोर्ट म्हणलंय की प्रतोद हा नेमायचा हक्क हा पक्षालाच आहे, त्यामुळे राहुल नार्वेकरांना ह्याच्यावर भाष्य करावं लागेल. आता राहुल नार्वेकरांना जर त्याच्यावर भाष्य करायचं असलं तर ते काय सांगू शकतात की इलेक्शन कमिशनचा निर्णय जरी तो नंतर असला आणि तो प्रॉस्पेक्टिव्ह असला, रेट्रोस्पेक्टिव्ह नाहीये, तरी इलेक्शन कमिशननी पण शिंदेंनाच पक्ष दिलाय टेक्निकॅलिटीवर. तर मी पण एका टेक्निकॅलिटीवर माझ्या मते पण एकनाथ शिंदेंचाच हा पक्ष आहे आणि त्यांनी जे केलं ते बरोबर आहे असं ते म्हणू शकतात. तर आता त्याच्यात ते काय म्हणतात, त्यामुळे आजचा निर्णय हा इसेन्शियल आणि खूप इम्पॉर्टंट आहे की त्याच्यावर ते काय भाष्य करतात, कारण त्याच्या पुढे मग 10व्या अनुसूचीचं कसं इंटरप्रिटेशन होतं त्याच्यावर हे ठरेल. आणि मेन म्हणजे आजच्या निर्णयापेक्षा ह्याच्यानंतरचा जो अपील कोर्टात जाईल आणि त्याचाच जो सुप्रीम कोर्टाचा जेव्हा कधी निर्णय होईल काही महिन्यांनी किंवा एखाद्या वर्षांनी, दॅट विल बी अ लँडमार्क जजमेंट. आता तुम्ही जसं बघितलं बोमई जजमेंट जी होती ती नंतर आली, पण दॅट प्रूव्ड की पुढच्या ह्याच्यासाठी आता जसं कपिल सिब्बलांचं म्हणणं होतं की कोर्टाने ह्याच्यात असं डिसिजन द्यावं की पुढच्या वेळेस असं होऊ नये किंवा पुढे एक दिशादर्शक ठरावं डिसिजन. असं उद्धव ठाकरेंची अपेक्षा असेल की जर त्यांना सुप्रीम कोर्टात यावं लागलं तर एक तर लवकर निर्णय यावा आणि जर तो नाही आला तर मग तो निर्णय पुढच्या ह्याच्यासाठी लागू होईल अशी त्यांची अपेक्षा असावी. एक खरं तर यालाच निगडित प्रश्न आहे किंवा याला जोडून प्रश्न आहे तो म्हणजे की पक्षाच्या बद्दलचा निर्णय हा राहुल नार्वेकरांना घ्यावा लागणार आहे अपात्रतेच्या संदर्भातला निर्णय घेण्यासाठी. तर हा जो निर्णय राहुल नार्वेकर घेतील तर त्याचा फायदा किंवा तोटा, फटका म्हणूयात आपण, सुप्रीम कोर्टामध्ये जी ठाकरेंनी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये त्यांनी जो पक्षाच्या संदर्भातला जो निर्णय घेतलेला आहे शिंदेंना देण्याचा, त्याच्या संदर्भात जी याचिका दाखल केलेली आहे त्याला होऊ शकतो का? नाही, त्याच्यात काही फरक पडणार नाही, कारण इलेक्शन कमिशन ही इंडिपेंडंट ऑटोनॉमस बॉडी आहे आणि त्यांना राईट आहे. आतापर्यंत त्यांनी हे पक्ष ठरवलाय की हे एकनाथ शिंदे पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदेकडे आहे. आता सुप्रीम कोर्ट ते मॅटर सेपरेट आहे, कारण तुम्ही बघितलं असेल कपिल सिब्बलांनी प्रयत्न केला होता जेव्हा मॅटर सुप्रीम कोर्टात मेन मॅटर चालू होतं की इलेक्शन कमिशन समोर पण सुनावणी चालू आहे आणि ती थांबण्यात यावी. तर त्याच्यात सुप्रीम कोर्ट म्हणलं नाही, ते इंडिपेंडेंट हे आहे, ते पक्ष पॉलिटिकल पार्टीबद्दल ठरवत आहेत, त्याच्यात आम्ही इंटरफिअर करू शकत नाही. तर आता मला नाही वाटत की ह्या पक्ष आणि चिन्हासंबंधी राहुल नार्वेकर जर काय म्हणले तर ते मेन मॅटर म्हणजे अपीलला अफेक्ट होईल, कारण हे वेगळं मॅटर आहे. राहुल नार्वेकरांना ठरवायचंय विधिमंडळ पक्ष अँड ही कॅन ऑल्सो कॉमेंट ऑन द पॉलिटिकल पार्टी, कारण त्यांना विधिमंडळ पक्ष ठरवायला राहुल नार्वेकरांना थोडं पॉलिटिकल पार्टीबद्दल पण बोलावं लागेल, पण त्याचा ह्याचा पक्ष आणि चिन्हावर काही परिणाम होणार नाही. मला मगाशी तुम्ही जे एक उत्तर दिलेलं होतं की शिंदेच्या प्रकरणामध्ये काय होऊ शकतं, तर त्याच्यामध्ये तुमचा एक उल्लेख होता तो म्हणजे की त्यांना संपूर्ण विधानसभेची टर्म संपेपर्यंत थांबावं लागेल जर त्यांचे आमदार अपात्र झाले तर. पण जर आपण अगदी 2-3 वर्षांपूर्वीचा रिकॅप घेतला तर त्याच्यामध्ये कर्नाटकमध्ये सुद्धा जेडीएस आणि काँग्रेसचे आमदार जे आहेत त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं होतं आणि त्यावेळेला सुद्धा तिथल्या विधानसभा अध्यक्षांनी असा निकाल दिलेला होता की यांना 2023 मध्ये कर्नाटकाच्या निवडणुका विधानसभेच्या होईपर्यंत कुठल्याच निवडणुका लढवता येणार नाहीत. म्हणजे हा निर्णय तिथल्या विधानसभा अध्यक्षांनी 2019च्या आसपास घेतलेला होता आणि संपूर्ण विधानसभेचा कार्यकाळ संपेपर्यंत तो निर्णय लागू असेल की या अपात्र झालेल्या आमदारांना निवडणुका लढवताच येणार नाहीत असा त्यांनी निकाल दिलेला होता, ज्याच्या विरोधामध्ये तेच आमदार नंतर सुप्रीम कोर्टात गेलेले होते आणि मग सुप्रीम कोर्टाने अपात्रतेचा निकाल कायम ठेवला की विधानसभा अध्यक्षांनी या लोकांना अपात्र केले, तो निर्णय कायम ठेवला विधानसभा अध्यक्षांचा. पण जो टेन्युअर त्यांनी ठेवलेला होता की 2023च्या विधानसभेच्या निवडणुकांपर्यंत त्या आमदारांना निवडणूक लढवताच येणार नाही, हा निर्णय मात्र त्यांनी रद्द केलेला होता सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांचा आणि मग त्या आमदारांना पुन्हा पोटनिवडणुकांना सामोरं जावं लागलं होतं. तर अशी गोष्ट सुद्धा महाराष्ट्रामध्ये होऊ शकते. फक्त आता इथे अर्थातच प्रश्न आहे की गेल्या वर्षभरापासून लोकसभेच्या सुद्धा रिक्त झालेल्या जागांवर पोटनिवडणुका होत नाहीयेत, तिथे 9 महिन्यांवर आलेल्या विधानसभेच्या जागांसाठी सुद्धा कुठे पोटनिवडणूक होईल हा एक महत्त्वाचा प्रश्न आहेच. पण पोटनिवडणुकीचा ऑप्शन हा अपात्र झालेल्या आमदारांसमोर खुला राहतो, ही गोष्ट इथे आहे का? हो, ही ऑप्शन आहे, कारण सुप्रीम कोर्ट ते ठरवेल, कारण हे कुठेच असं क्लिअरली मेन्शन केलेलं नाहीये. फक्त जर तुमच्यावर क्रिमिनल ऑफेन्स असला आणि ते जर सिद्ध झालं आणि 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा झाली तर 6 वर्षाची अपात्रता ही फिक्स आहे. पण आता ह्याच्यात वेळ मर्यादेचं हे आहे की ह्याच्यात इंटरप्रिटेशन असं आहे की टर्म संपेपर्यंत किंवा भंग होईपर्यंत. पण जर ते सुप्रीम कोर्टात गेले ज्यांच्या विरुद्ध हा निर्णय येईल आणि जर सुप्रीम कोर्टाने ठरवलं की हे अपात्र आहेत, त्या अध्यक्षांचा निर्णय बरोबर आहे, कारण तो अध्यक्षांचा अधिकार आहे,
पण ते किती वेळेपर्यंत अपात्र आहे हे सुप्रीम कोर्ट त्याच्यावर भाष्य करू शकतं. पण महाराष्ट्रात आता बघा वेळ कमी राहिलेला आहे. लोकसभेला 3 ते 4 महिने आणि विधानसभेला 8-9 महिने, आणि त्यात लोकसभा आणि विधानसभा महाराष्ट्रात एकत्रही होऊ शकते. आणि त्यावेळेस तेवढा वेळ मिळेल का सुप्रीम कोर्टला ते हिअरिंग करण्यासाठी? कारण तुम्ही पक्ष आणि चिन्हाचंच बघितलं, 8 महिने झाले तरी अजून निर्णय आलेला नाही, अजून त्याचे आर्ग्युमेंट्सच व्हायचे आहे. तर ह्याच्यात जर वेळ खूप लागला तर मग ते मॅटर इनफ्रक्च्युअस होईल जोपर्यंत होईल. आणि जरी त्यांना मुभा दिली लढायची तर ते मग इलेक्शन कमिशनवर असेल की ते इलेक्शन घ्यायचे का नाही. आता तुम्ही जसं बघितलं पुणे लोकसभेचं इलेक्शन जवळजवळ 13 महिने घेतलं नाही. तर त्यामुळे असं ते इलेक्शन कमिशन मग काही कारणं देऊ शकतं किंवा वेगवेगळे रिझन्स असू शकतात. मग नंतर एक तर लोकसभा असेल, पावसाळा येईल नंतर, आणि मग त्यामुळे हे मॅटर खूप कॉम्प्लिकेटेड आहे. कारण त्यामुळे सुप्रीम कोर्ट ओरली म्हणले होते चीफ जस्टिस चंद्रचूड की नार्वेकरांनी लवकर निर्णय घ्यावा, कारण नाहीतर त्या डिस्क्वालिफिकेशनला काही मग अर्थ राहणार नाही, कारण इलेक्शन येत आहे. तर त्यांचं पण घाई तेच होती की तुम्ही जो काय निर्णय आहे तो द्या, पण लवकर द्या. त्यामुळे हा चान्स आहे की ती अपात्रता ही कायम राहील, पण त्यांना इलेक्शन लढता येईल. हे सुप्रीम कोर्ट हे करू शकतं की तुम्ही बाय इलेक्शन लढू शकाल. पण मला नाही वाटत 8-9 महिन्यासाठी सुप्रीम कोर्ट असं काय करेल. नंतर आलं तर ते पुढची जजमेंट होईल आणि त्याला अकॅडमिक इंटरेस्टच राहील त्या जजमेंटमध्ये. सर, खरं तर हा सुद्धा मुद्दा आहे, ते म्हणजे की जे आमदार अपात्र होतील त्यांची आमदारकी रद्द होईल अशी गोष्ट स्पष्ट होते. पण कारवाईची भाषा आज केली होती, म्हणजे जर अशा पद्धतीनं आमच्या बाजूने निकाल आला तर आम्ही कारवाई सुद्धा करण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही, असं विधान हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे जे आमदार आहेत संजय शिरसाट यांनी केलं. तर अपात्र झालेल्या आमदारांवर कोणत्या पद्धतीची कारवाई करता येऊ शकते किंवा कोणत्या पद्धतीच्या कारवाईची मागणी करता येऊ शकते आणि ती कुठे करता येऊ शकते, विधानसभा अध्यक्षांकडे की कोर्टामध्ये? ते आता त्यांना ते विधानसभा अध्यक्षांसमोर पण करता येईल, पण विधानसभा अध्यक्षांनीच त्यांना टोटली अपात्र केलं आहे. तर त्याचा एक ऑब्व्हियस हे आहे की विधानसभा अध्यक्ष नाही, पण मग ते त्यांना कोर्टातच जावं लागेल. आणि उद्या असंही होऊ शकतं की जर ते अपात्र ठरवले गेले आणि जर त्यांना एकनाथ शिंदेकडे पक्ष आणि चिन्ह ऑलरेडी आहे, जर त्यांना ऑप्शन दिलं गेलं की तुम्ही आमच्या पक्षात जॉईन व्हा, म्हणजे एकनाथ शिंदे ह्या मूळ आता जी शिवसेना एकनाथ शिंदेकडे आहे त्यांच्यात जॉईन व्हा आणि मग तुमची अपात्रता आम्ही टाळू शकतो. आणि जर अध्यक्षांकडे एक असं ऍप्लिकेशन दिलं गेलं ह्या अपात्र आमदारांकडून की आम्ही आता हे करतोय की आम्ही एकनाथ शिंदेंना जॉईन होतोय, जरी तुम्ही आम्हाला अपात्र ठरवलेलं आहे तर आता आम्ही एकनाथ शिंदेंना जॉईन होतोय, त्यामुळे ही अपात्रता तुम्ही मागे घ्यावी. जर असं मागे कधी झालेलं नाहीये, पण जर असं झालं तर अध्यक्ष त्याच्यावर विचार करू शकतात. म्हणजे आमदारांना अपात्रतेची कारवाई टाळता येऊ शकते. हो, येऊ शकते, कारण हे आधी कधी झालेलंच नाहीये. त्यामुळे हा जो निकाल येईल आणि त्याच्यानंतर जे घडेल हे एका ह्याच्यात म्हणजे आधी छोट्या गोष्टीत किंवा काही आमदारांच्या पद्धतीत झालंय, पण असं सरकार पडणं किंवा एका एवढ्या मोठ्या राज्यात आणि एवढे सगळे आमदार म्हणजे 56+55 राष्ट्रवादीचे नंतरचे, ही खूप मोठी कारवाई होईल. आणि त्याच्यानंतर इट इज ओपन टू इंटरप्रिटेशन. मग स्पीकर काय करतात. आता माझं तर म्हणणं असेल की एकदा तुम्ही अपात्र ठरला आणि एकदा स्पीकरनी निर्णय दिला तर मग भंग होईपर्यंत किंवा पुढचं इलेक्शन येईपर्यंत, कार्यकाळ संपेपर्यंत तुम्ही अपात्रता तुमची मागे घेऊ जाऊ शकत नाही. पण जर एकनाथ शिंदेंनी किंवा ह्या आमदारांनी स्पीकरांसमोर ऍप्लिकेशन दिलं आणि जर ते स्पीकरनी मान्य केलं, दॅट इज अगेन सब्जेक्ट टू ज्युडिशियल रिव्ह्यू, कोणतरी कोर्टात जाईल, तर त्याच्यात एक शक्यता अशी आहे की स्पीकर त्यांना परमिट करू शकतील, कारण हे आधी कधी घडलेलं नाहीये. नवीन पायंडा एक पडू शकतो ह्याच्यात. कालावधी वगैरे काही असतो का अशा पद्धतीनं की अपात्र ठरलेल्या आमदारांना जर आपल्याला पुन्हा म्हणजे या शिवसेनेमध्ये जायचं आहे तर मग अपात्रता रद्द होऊ शकते, यासाठी काय प्रक्रिया असू शकते आणि किती कालावधीमध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत? कारण कालावधी हा या सुनावणीच्या दरम्यान खूप मोठा इश्यू राहिलेला आहे. बघ, आता सुप्रीम कोर्टाने किहोटो होलोहानमध्ये म्हणलंय की अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध तुम्ही 30 दिवसात कोर्टात येऊ शकता. तर ह्याच्यात पण आपल्याला 30 दिवसच गृहीत धरावे लागतील, कारण जास्त वेळ गेला तर त्याचा विषय राहत नाही. त्यामुळे लवकर जर, आणि आज जजमेंट एक्झॅक्ट काय होतं की हे एकदम अपात्र ठरवलेच जातात का, ह्याच्यात एक अजून एक टप्पा म्हणजे पुढचा पडाव एक येऊ शकतो. त्यामुळे आता नार्वेकर काय जजमेंट देतील त्याच्यानंतरच आपल्याला हे डिस्कस करता येईल की नक्की ते काय म्हणतायत. एक छोटासा प्रश्न घ्यायचा शेवटचा की विधानसभा अध्यक्षांना काही गोष्टी या
सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सत्ता संघर्षाच्या निकालाच्या वेळेला एक मार्गदर्शक तत्व म्हणून सांगितलेल्या होत्या की तुम्हाला राजकीय पक्ष ठरवण्यासाठी घटना पाहायची आहे, तुम्हाला राजकीय पक्ष ठरवताना फक्त लोकप्रतिनिधींचं बहुमत नाही तर त्याच्या पलीकडे असलेलं लीडरशिप स्ट्रक्चर जे पक्षातलं असतं ते सुद्धा पाहण्याची गरज आहे। सोबतच इलेक्शन कमिशनने जो निकाल लावलेला होता त्यावेळेला सुद्धा त्यांनी असं म्हटलेलं होतं, सुप्रीम कोर्टाची निरीक्षणं होती की प्रत्येक वेळेला काही एकच टेस्ट ही ॲप्लिकेबल असू शकत नाही, त्या परिस्थितीनुसार वेगवेगळ्या टेस्ट अवेलेबल असतात। सो काही गोष्टी या सुप्रीम कोर्टाने सांगितलेल्या होत्या, पण तरी सुद्धा विधानसभा अध्यक्षांकडे बिंग विधानसभा अध्यक्ष अशा डिस्क्रिशनरी पॉवर्स आहेत का की सुप्रीम कोर्टाच्या आदेश नाही आहेत, त्यामुळे मार्गदर्शक तत्व बाजूला ठेवून त्यांना ज्या वेळेला आता ज्या गोष्टी योग्य वाटलेल्या आहेत त्या अनुषंगाने ते वेगळे निकष लावून त्याच्यामध्ये आमदार अपात्रतेचा निकाल देतील, ज्याच्याबद्दल ते कॉन्फिडंट असतील की हे कायद्याच्या चौकटीत बसते म्हणून ते सुप्रीम कोर्टात सुद्धा टिकेल। हो, निश्चित ते तसं करू शकतात, कारण अध्यक्षांचा निर्णय हा इंडिपेंडेंट आहे आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाने ह्याच्यात इंटरफिअर करण्यास टाळलं आहे, कारण राज्यघटना त्यांना परमिट करत नाही। सुप्रीम कोर्ट हस्तक्षेप करू शकतं फक्त अध्यक्षांच्या निर्णयानंतर। तर जरी काय मार्गदर्शक तत्व वगैरे सुप्रीम कोर्टाने जजमेंटमध्ये मेन्शन केलेत तरी ते नार्वेकरांना बांधील नाहीये की ते फॉलो करावेच लागतील। ते त्यांची इंडिपेंडेंट जजमेंट देऊ शकतात विच इज सब्जेक्ट टू ज्युडिशियल स्क्रुटिनी आणि रिव्ह्यू नंतर। त्यामुळे नार्वेकर उद्या असंही म्हणू शकत होते की मी मान्यच करत नाही सुप्रीम कोर्टाने मला डेडलाईन देणं, पण त्यांनी तो रस्ता पत्कारला नाही, कारण मग ते लेजिस्लेचर आणि ज्युडिशरीमध्ये तो मोठा विवाद झाला असता। तर त्यांनी ते बऱ्यापैकी वेळ वाढवत ते शेवटी आज निकाल देणार आहेत, पण तो निकाल काय स्पष्ट, काही लोकांचं कसं म्हणणं आहे की त्यांनी स्पष्ट केलंय सुप्रीम कोर्टाने नार्वेकरांना आता फक्त निकाल द्यायचा आहे, सुप्रीम कोर्टाने सांगितलंय त्यांना काय करायचंय की पक्षच प्रतोद अपॉइंट करू शकतो, म्हणजे सुनील प्रभूच प्रतोद आहेत आणि ही क्लिअर कट केस आहे अशी उद्धव बाळासाहेब रवींद्र वायकर मातोश्रीवर पोहोचलेले आहेत, ते काय म्हणतात आपण ऐकूयात। ती परवानगी कॅन्सल करतो म्हणून सांगतात, स्टॉप करतो म्हणून सांगतात, त्या परवानगीमध्ये नंतर ते त्याला उत्तर देखील देतात किरीट सोमय्याला, आणि मी त्या उत्तराची कॉपी पाहिजे तुम्हाला दिलेली होती पण तुम्ही लावत नाही, हा पहिला मुख्य प्रश्न आहे। मी जे बोलतो ते लावलं पाहिजे, त्याला देताना देतात की त्यामध्ये कुठलीही इरेग्युलरिटी नाही, आणि अशा पद्धतीने 2 हॉटेलना देखील परवानगी देण्यात आलेली आहे। जर 2 हॉटेलना तशा पद्धतीने परवानगी दिली त्या पद्धतीने आम्हाला दिलेली आहे, मग त्यात व्हायलेशन झालं कुठे? त्यानंतर ज्या पद्धतीने आपण 91च्या याच्याप्रमाणे ते 15% बांधकाम केलेलं आहे तशा पद्धतीने सर्वांना परवानगी दिली होती, त्यावेळेला तर ऑब्जेक्शन नाही। आता ते नवीन तोडून आपण नवीन DCRला आल्यानंतर एखादी जर वास्तू तोडून एखादी बिल्डिंग तोडून आल्यानंतर तर त्याला अप्लाय काय होणार, तर आत्ताचं रूल जे आहे ते अप्लाय होणार, त्या पद्धतीने परवानगी दिली। आणि जर कमिशनर अशा पद्धतीने पलटत असेल, वायकर हे मातोश्रीवर पोहोचलेले आहेत। कालच त्यांच्या घरी 15 तास ईडीचे अधिकारी होते, छापे टाकलेले होते जोगेश्वरी मधल्या भूखंड कथित घोटाळ्यासंदर्भातले, ते आता मातोश्रीवर पोहोचलेले आहेत। सुनावणीला आता अवघा अर्धा तास आणि एक शेवटची 5 मिनिटं असं आपण म्हणू शकतो 35 मिनिटं राहिलेली आहेत। आपल्यासोबत खरं तर आपण बाळासाहेब भवन मध्ये जाऊया, कारण तिथे आता शिंदे गटातले नेते पोहोचलेले आहेत आणि ते एक पत्रकार परिषद घेत आहेत। मला वाटतं स्वतः राहुल नार्वेकर हे वकील असल्यामुळे त्या पद्धतीने हा व्यवस्थित निकाल दिला जाईल। या निकालावर अनेकाने अध्यक्षावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे। काही लोकांनी तर आता ही स्क्रिप्ट कुणाची, हे कसं ठरलं, या सर्व जे अनावश्यक गोष्टी आहेत ते यासाठी ते शब्द वापरले की त्यांना त्यांचा पराभव हा दिसून आलेला आहे आणि त्यांनी ती एका अर्थाने हार मानलेली। परंतु नाचता येईना अंगण वाकडं अशी ज्यांची अवस्था झालेली आहे त्यांनी आतापासूनच निकाल आमच्या विरोधात जाईल असं बोंबलायला सुरुवात केलेली आहे। दरवेळेला जो विषय होता, ज्या विषयानुसार आमदार अपात्र की पात्र ठरवायचा होता, तो शेड्यूल 10 जो आम्हाला अप्लिकेबलच नाही त्याच्यावरच त्यांचा जास्त भर होता। एक तर तो एक प्रकार झाला ज्याच्यामुळं शेड्यूल 10 आम्हाला अप्लिकेबल का नाही, तर त्याचं कारण आम्ही वारंवार स्पष्ट केलेलं आहे की आम्ही कोणताही गट स्थापन केला नाही, आम्ही कोणत्याही पक्षामध्ये विलीन झालेलो नाही आणि आम्ही कोणत्याही अध्यक्षाला पत्र दिलं नाही, आम्ही शिवसेना आहोत हे वारंवार आम्ही प्रत्येक ठिकाणी नमूद केलंय। त्यामुळे निवडणूक आयोगाने सुद्धा आम्हाला शिवसेना नाव आणि पक्षाचं चिन्ह दिलेलं आहे। सुप्रीम कोर्टाने सुद्धा याला कुठेही निर्बंध घातलेले नाही, आयोगाच्या निर्णयाला कुठेही स्थगिती दिलेली नाही।
फक्त अध्यक्षाच्या अधिकारामध्ये जो निर्णय आहे, पात्र की अपात्र हा त्यांनी निर्णय घ्यावा असं सुप्रीम कोर्टाने ज्या सूचना दिल्यात त्यानुसार ही सर्व हिअरिंग झाली आणि आज त्याचा निकाल लागणार आहे. या निकालामध्ये जेव्हा सुनावण्या चालू होत्या त्या काळात मी सुद्धा त्या सुनावणीला काही वेळेस उपस्थित होतो. यांचं आर्ग्युमेंट एवढं काय विचित्र होतं. एकीकडे सांगायचं की आम्ही उद्धव ठाकरे साहेबांच्या उपस्थितीत एक बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये 3 मंत्र्यांनी सह्या केलेल्याच आहेत, त्याचं कागदपत्र त्यांनी दाखल केले. आणि दुसरीकडे सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही आमच्या बैठकीला हे उपस्थित नव्हते, तेच 3 आमदार उपस्थित नव्हते असं शपथपत्र दाखल केलेलं आहे. एकीकडे हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा झालेला आहे की आम्ही व्हीप बजावला. जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की हा व्हीप कसा बजावला, तर एकदा सांगतात की आमच्या कर्मचाऱ्यांनी तो व्हीप दिला होता, दुसऱ्यांदा सांगतात की आम्ही ईमेलवर पाठवला होता, तिसऱ्यांदा सांगता आम्ही व्हॉट्सअपवर पाठवला होता आणि चौथ्यांदा सांगता आम्ही फोन फ्रेंड केला होता. आणि त्याचे कोणतेही पुरावे त्यांनी समोर मांडलेले नाहीत. ईमेल केला असेल तर त्याचा कोणताही पुरावा त्यांनी नार्वेकर साहेबांसमोर मांडलेला नाही. या सर्व गोष्टी जर पाहिल्या, उलट तपासणीमध्ये तर त्यांची आणखीन गोची झाल्याची सर्वांनी पाहिलेली आहे. म्हणून हे सर्व प्रकरण आता आपल्या अंगलटी. मुद्दा एक आहे, त्यांना फक्त आणि फक्त आम्ही केलेला उठाव हा कायदेशीर आहे याची जाणीव होती आणि आपले 14-15 आमदार जे आहेत ते अपात्र होते म्हणून त्यांनी ही केलेली पूर्ण कसरत आहे. या कसरतीमध्ये मग निवडणूक आयोगावर त्यांनी तुम्ही पाहिलं असेल 2,000 कोटीचे त्यांच्यावर म्हणजे आरोप करण्यात आले की 2,000 कोटी घेऊन निकाल दिलाय. त्या प्रकारे आता ज्या दिवसापासून नार्वेकर या सर्व सुनावण्या घेत आहेत त्यांना असलेला ज्युडिशरी पॉवर आणि त्याच्यामध्ये घेणाऱ्या सुनावण्या जे घेत आहेत त्या सुनावणीच्या वेळी सुद्धा त्यांनी पहिल्या दिवसापासून हे या पक्षात होते त्या पक्षात गेले, या सगळ्या ज्या अनावश्यक ज्या गोष्टी आहेत त्यांच्यावर त्यांनी कॉमेंट्स करायला सुरुवात केली. तरी अत्यंत संयमाने अध्यक्षाने घेतलेलं आहे. निकाल काय लागेल याची तुम्हाला उत्सुकता आहे, मला उत्सुकता आहे. परंतु 14 आमदाराचं काय होईल याची धाकधूक असल्यामुळं हे सर्व प्रकार होत आहेत आणि या 14 आमदाराला जेव्हा जर आमच्या बाजूने निकाल लागला तर तातडीनं त्यांना ते अपात्र ठरतील, त्यांची आमदारकी ही रद्द होणार आहे. ही सुनावणी सुरू झाली किंवा त्याच्या आधीपासून अध्यक्षांकडे जेव्हा हे प्रकरण वर्ग करण्यात आलं ती पहिल्या दिवसापासून राहुल नार्वेकर अध्यक्ष हे त्यांच्यावर सातत्यानं आरोप केले जात आहे. त्यांना मॅच फिक्सिंग झाली असं म्हटलं जात आहे. वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्यावर काशेडे उडले जात आहेत. मग हेच तर प्रकार आहे ना. त्यांनी आपण ज्या चुका केलेल्या आहेत ना, हे क्रिकेट सारखं झालं. हरलो का तर समोरचे त्यांनी मॅच फिक्सिंग केली. अरे तुम्ही खेळा ना, तुमच्या ग्राउंडवर तुम्हाला खेळता नाही आलं, समोरचा जिंकला तर आपण त्याच्यावर आरोप लावण्यासारखा हा प्रकार आहे. म्हणून यांनी ज्या ज्या चुका अनेक वेळा केलेल्या आहेत. एक तुम्हाला उदाहरण म्हणून सांगितलं की व्हीप एकीकडे जर पाहिलं तर त्याच्यावर डेट वेगळी, मग ती खोडली कशी, हे सगळे पुरावे त्यांचे म्हणजे समोर आलेले आहेत. म्हणून हे मॅच फिक्सिंग आहे म्हणतील, हे स्क्रिप्ट लिहिलेले म्हणतील, परंतु आम्ही हरलो हे मान्य करायला ते तयार नाही. याचाच अर्थ वारंवार मी सांगतो, त्यांना नाचता येत नाही, अंगण वाकडं ही त्यांची आता असलेली अवस्था आहे. त्यांच्याकडे 2 आमदार राहतील, त्यांना तुम्ही पुन्हा एकदा व्हीप देणार आहात का? कारण की ज्या पद्धतीने आदित्य ठाकरे याचा कुठेही त्यांचा उल्लेख नाहीये या सगळ्यांमध्ये. ऋतूच्या लटके ह्या देखील दुसऱ्या चिन्हावर आलेले आहेत. कारण की जर राहिले तर हे 2 आमदार तिकडे राहतील, मग त्यांना पुन्हा एकदा व्हीप देणार आहात का? लटकेंना आम्ही व्हीप देणार नाही, कारण की लटके या पोटनिवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. त्यांचा या प्रकरणाशी संबंध येत नाही. त्यांचं चिन्ह वेगळं होतं आणि त्यांना पक्षाचं नाव सुद्धा नव्हतं, म्हणून त्यांच्यावर ही कारवाई होणार नाही. राहिला आदित्य ठाकरेंचा प्रश्न, तर आदित्य ठाकरेंना आम्ही फक्त एकमेव की हे मातोश्रीच्या ठाकरे कुटुंबातला एक सदस्य आहे, आपण त्या कुटुंबातल्या सदस्याला घेऊन यांना काही नाही, परंतु सर्वसामान्याची भावना आहे किंवा ठाकरे कुटुंबाचा आहे, मग त्याच्यावर कारवाई जाणून बुजून यांनी केली असं चित्र येऊ नये. एक त्याला सॉफ्ट कॉर्नर म्हणून आम्ही आतापर्यंत त्याच्यावर कोणतेही म्हणजे अपात्रतेचा नोटीस सुद्धा त्यांना आम्ही दिलेली नाही. आणि याचा जो आता जो काही निकाल लागेल यानंतर निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील. सर आता की
वर्षावर म्हणजे इतकेचे अध्यक्ष मुख्यमंत्री त्याच्या आधीच हा सगळा निकाल जो आहे तो तयार झालेला आहे. आज फक्त वाचन होणार आहे असं थेट आरोप मुख्यमंत्र्यांवरही केलाय. काँग्रेसवाल्यांना आता सध्याला ते नेमके कोणत्या पक्षात काम करता याची जाणीवच नाही राहिली, किंवा उभाटा गट शिवसेनेत त्या काँग्रेसमध्ये विलीन झालाय की काय असं चित्र आहे. एकीकडे तुमच्या चॅनलवर मी पाहिलं पृथ्वीराज चव्हाण म्हणतात आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार. का रे बाबा, काँग्रेसच्या विरोधात चाललेला खटला आहे का निकाल हे? परंतु मला असं वाटतं की उभाटा गट हा काँग्रेसमध्ये विलीन झाला असावा आणि त्यांचं नेतृत्व हे पृथ्वीराज चव्हाण आणि विजय वडेट्टीवार करत असावे. वैभव नाईक यांनी पण आपली हार पत्करली. ते म्हणतायत की आम्हाला 2 दिवसाआधीच कळलं होतं की आम्हाला अपात्र करण्यात येणार आहे आणि आजचं दिवस आले त्यात तेच अपात्र होतील असं ते म्हणतात. अहो, वैभव नाईक नाही आहे, या 14 आमदारांना सुद्धा माहिती आहे की निकाल आपल्या विरोधात जाणार आहे, परंतु त्यांना थांबवण्याचा जो प्रयत्न आहे, केविलवाना प्रयत्न, मी वारंवार सांगतो, निवडणूक आयोगाच्या निकालावर ताशेरे ओढणे, वारंवार सुप्रीम कोर्टामध्ये रीट दाखल करणे, याचा अर्थ असा होता आता बाबा रे आता जाऊ नको, थांब, निकाल आपल्या बाजूने लागणार आहे, हे वारंवार सांगण्याचा जो काय केविलवाला प्रयत्न त्यांनी केला, त्याच्यामुळेच आता त्यांना माहिती आहे आता आपलं खरं नाही, म्हणून थोडा निकाल लागू द्या, मग तुम्हाला आणखीन काही घडामोडी झालेल्या दिसतील. हिंदी में भी थोड़ा स्पष्टीकरण, एक छोटा सा सवाल हिंदी में ले लेते हैं. हमारे मुख्य प्रवक्ता है वो हिंदी में आपको देंगे भाई. जय महाराष्ट्र. जय मराठीत झाला असेल तर हिंदी सुबह से ही आप देख रहे हैं अभी एमएलए वैभव नाईक है तो उन्होंने कहा है कि अभी सत्ता पक्ष के आमदार ये कह रहे हैं कि आप डिस्क्वालीफाई होने वाले हो, 2 दिन पहले फैसला जो है वो फिक्स हो गया. देखिए, ये सब आपस में जो बात करते हैं, ये एक दूसरे को चिढ़ाते, ये सब यंग एमएलएज हैं, तो उसको आप सीरियसली मत लीजिए. फैसला तो देना है चेयरपर्सन को, तो चेयरपर्सन को फैसला तो देने दीजिए. आप क्यों अभी से डर रहे हैं कि आपके विरोध में ये फैसला जाएगा? ऐसे डरना नहीं चाहिए, क्योंकि जो भी हियरिंग होती है अध्यक्ष महोदय के पास, वो सब रिकॉर्ड होती है, उसका टाइपिंग होता है, उस पर सिग्नेचर लिया जाता है, और जो मुद्दे आते हैं उसको जो लीगल प्रोविजंस है उसके हिसाब से ही उस पर निर्णय दिया जाता है. क्योंकि ये निर्णय सिर्फ उस वक्त के लिए नहीं होता, उसको चैलेंज भी किया जा सकता है अगर वो गलत हो तो. इसीलिए कभी भी निर्णय गलत नहीं होगा, सही ढंग से इसका निर्णय होगा, और हर कोई चाहता है कि उसके पक्ष में हो जाए, लेकिन जो देते हैं तो वो जिस भूमिका में रहते हैं वो भूमिका बहुत ही अहमियत रखती है, और इसीलिए सब चीज़ें जो उनके सामने आ गई उसको मद्देनज़र रखते हुए उस पर निर्णय होगा, और जो भी निर्णय आएगा उसके बाद हम उस पर टिप्पणी करेंगे. आज टिप्पणी करना प्रीमैच्योर होगा. उद्धव ठाकरे और संजय राउत के कह रहे कि मैं इसी में जिस तरह से स्पीकर मुख्यमंत्री के घर जाकर मिल रहे हैं, वो भी अपने कॉन्स्टिट्यूशन के काम लेकर सेंध है, ये कहना झूठ है, और इस तरह से एक तरह से उन्होंने कहा कि जज आरोपी से मिल रहा है, आप लोगों को आरोपी कहा है. देखिए, इनकी भाषा आजकल गलत होने लगी है. बहुत देर तक ये संजय राउत जी के साथ रह रहे हैं, इसलिए इनकी भी भाषा अभी गलत होना चालू हो गई है. ना तो कोई आरोपी है. अगर आपके बारे में कोई, आप जब सीएम थे तो आपके बारे में कोई गलत चीज़ बोलता है तो आपने उसको अरेस्ट करवा दिया. वो खाना खा रहे थे, खाने पे उनको उठा के वो आपको उन्होंने अरेस्ट कर दिया. हम लोग ऐसा नहीं करते. आफ्टर ऑल ये पोजीशन है, सीएम से आपका पोजीशन है. दूसरी चीज़ यह है कि सीएम ये लीडर ऑफ द हाउस होता है, तो उसको सब प्रियोगेटिव्स है. और दूसरी चीज़ यह है कि हमेशा की हमारी जो कार्रवाई है वो तो चालू ही है. हमारा अधिवेशन होने वाला है, तो इसके सिवाय कोई सब्जेक्ट नहीं है क्या? जब हमारा अधिवेशन चल रहा था तो बहुत सारे लीडर ऑफ अपोजिशन अध्यक्ष साहब को मिल रहे थे, उस वक्त भी हमारी हियरिंग चल रही थी, तो कभी हमने इल्ज़ाम लगाया क्या कि आप मिल रहे तो हमारे केस के बारे में बात कर रहे हैं? ऐसे थोड़ी ना रहता है. अगर किसी को किसी से बात करनी है तो टेलीफोन पे कर सकता है. जिसके मन में खोट नहीं होती है वही खुलेआम जाके मिलेगा.
कि वो कह रहे कि बीजेपी की स्पीच पहले से तय हो चुकी है। वो हमेशा ऐसे ही बोलते हैं, वो ऐसे ही सोचते हैं और ऐसे ही सोच के व्यवहार करते हैं, इसीलिए लोग उनके यहाँ से निकल गए। क्यों बयान दे रहे हैं सबको लगता है जिनको लगता है कि वो हार जाएंगे तो वही ऐसे स्टेटमेंट करते हैं। तो हम उनको दोष नहीं देते, उनको जो बोलना है बोलने दीजिए, लेकिन हमारी जो भी प्रतिक्रिया होगी वो रिजल्ट के बाद ही होगी। और हम भी आज नहीं जानते कि क्या रिजल्ट होने वाला है। अगर मैच फिक्सिंग होता तो हम रिजल्ट का इंतजार क्यों करते? सर साहब राम मंदिर की बात हो रही है और केशव प्रसाद मौर्य उन्होंने एक बार फिर स्टेटमेंट दिया है, कार लोगों को उन्होंने असामाजिक तत्व बताया, असामाजिक तत्व नहीं लोग, इसलिए गोली चलानी पड़ी संविधान को बचाने के लिए। देखिए, कौन क्या बात करता है इस पर मैं स्टेटमेंट नहीं दे सकता, लेकिन ये जो आंदोलन चला है, ये आंदोलन हिंसक आंदोलन बिल्कुल नहीं था। उनकी मांग थी कि ये मस्जिद हटा के वहाँ पे मंदिर बन जाए, क्योंकि उसमें प्रूफ्स थे कि यहाँ पे मंदिर था। ये पुराने जमाने से जो मस्जिद बनी हुई थी तो उसमें कोई उसका यूज नहीं हो रहा था, ये भी हकीकत है। और इसके बारे में बहुत सारी केसेस चली, बाद में इसका रिजल्ट आ गया, तो इसके बाद ये सब बोलने का क्या मतलब है? वो तो वोट की पॉलिटिक्स करते हैं, हम तो राम जी के भक्त हैं, हम क्यों उसमें पॉलिटिक्स करेंगे? सर विषय का आपके सवाल ये कि अगर उबाटा गट के 14 आमदार अयोग्य होते हैं तो फिर आदित्य ठाकरे कौन से पक्ष से एमएलए रहेंगे? देखिए, हम ऐसा नहीं चाहते कि कोई डिस्क्वालीफाई हो। हमारी तो एक ही मांग है कि पार्टी अपना, उनका जो पार्टी का प्रिंसिपल रहता है, पार्टी के जो उद्देश्य रहते हैं, उस पर वो पार्टी चले। ये जो उद्देश्य है वो पार्टी के कॉन्स्टिट्यूशन में लिखे हुए रहते हैं। ये कॉन्स्टिट्यूशन किसने बनाया? आदरणीय बाबा साहब ने ये कॉन्स्टिट्यूशन बनाया, और ये कॉन्स्टिट्यूशन बनाते समय इलेक्शन कमीशन ने उनको जो निर्देश दिए थे कि इसमें डेमोक्रेसी होनी चाहिए, इसीलिए उन्होंने उसमें इलेक्शन की प्रोसेस रखी थी। उसके बाद उद्धव साहब ने उसमें चेंज किया और उसमें इलेक्शन की जो प्रोविजन थी वो बदल के उसमें अपॉइंटमेंट की प्रोसीजर आ गई जो अनडेमोक्रेटिक है, और ये जो प्रोविजन थी वो प्रोविजन को खारिज कर दिया इलेक्शन कमीशन ने। तो हमारी मांग ये है कि अगर हमारा डेमोक्रेटिक कंट्री है तो पार्टी में भी डेमोक्रेसी होनी चाहिए, और इसके बारे में जो भी निर्णय है वो अध्यक्ष जी लेंगे, सुप्रीम कोर्ट लेगी। हमारा जो कहना है हमने कह दिया, और वो प्रूव भी हुआ है कि ये जो कॉन्स्टिट्यूशन में अमेंडमेंट हुई उसको इलेक्शन कमीशन के सामने सादर नहीं किया गया था, इलेक्शन कमीशन ने उसको अप्रूवल नहीं दिया था, उसके बावजूद भी उसके प्रोविजंस यूज हो रहे थे। ते एकीकडे शिंदे गटाची पत्रकार परिषद आपण पाहिलेली आहे, त्यांनी त्यांचे मुद्दे मांडलेले आहेत। अर्थात निकालाची सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे। आता 17 मिनिटं राहिलेली आहेत निकालासाठी, आणि त्यामुळेच विधान भवनामध्ये सुद्धा आता नेत्यांची रीक वाढू लागलेली आहे। विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते आणि ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे तिथे पोहोचलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेऊयात। माहिती आहे, असं असताना जे ट्रिब्युनलच्या न्यायाधीशाच्या भूमिकेत आहे आणि ज्यांच्यावर आरोप आहे, थोडक्यात आरोपी ज्यांना म्हणता येईल, असे जे 16 लोक आहे, म्हणजे प्रत्यक्षात मुख्यमंत्र्याची भेट जे न्यायाधीशाच्या भूमिकेत अध्यक्ष यांनी 2 दिवसापूर्वीच घेतलेली आहे आणि त्याच्या आधी सुद्धा घेतलेली आहे। आणि मग जर असा आरोप केला गेला की न्यायाधीश आरोपीलाच भेटायला जातात तर त्याच्यातही मोठं दुःख होतं, प्रेशर टाकलं जातं असं सांगितलं जातं। परंतु मला असं वाटतं ज्या पद्धतीनं वेळकाढूपणा, चाल ढकलपणा, ज्यांच्यावर आरोप आहे त्यांच्याशीच भेटीगाठी, प्रोटोकॉल सोडून या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर मनात निश्चित शंकेची पाल चुकचुकते। परंतु पाल चुकचुकत जरी असली तरी न्यायाची अपेक्षा आहेच। आता काही जण सांगतात की आम्ही बिनधास्त आहोत, पण कधी कधी न्याय भेटत असताना दोन्ही बाजूला साशंकता असली पाहिजे, परंतु एक बाजू इथं बिनधास्त आहे। याचाच अर्थ न्याय काय देणार हे बाहेर फुटलेलं आहे की काय, अशा प्रकारची शंका जनतेच्या मनात निश्चित आहे, ती आमच्याही मनात आहे।
आज किस तरीके से निर्णय की अपेक्षा कर रहे हैं आप और परिणाम होना क्या लग रहा है आपको? आम्ही सरकारविषयी बोललेलोच नाही. आम्ही जे 16 आमदार अपात्रतेचा आहे याच्याविषयीचा आमचा मुद्दा आहे. सरकार राहील नाही तर जाईल याच्याविषयी आमची भूमिका नाही. आमची भूमिका 16 आमदार जे शिवसेनेचे आहे, यांनी शिवसेनेशी गद्दारी केलेली आहे, यांना अपात्र ठरवलं पाहिजे. शेड्यूल 10 नुसार ही सगळी कारवाई व्हावी. आणि मला असं वाटतं सुप्रीम कोर्टाने सुस्पष्टपणे आधी सगळ्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहे. सुप्रीम कोर्टानं जे दुसऱ्या आमच्यातील गद्दारांनी व्हीप नेमलेले आहेत त्यांची नियुक्ती रद्द केलेली आहे. त्याच्यानंतर शिवसेनेच्या विधिमंडळ पक्षाने ऑलरेडी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना पूर्ण अधिकार दिलेले आहेत. त्या अधिकारातून सगळ्यात आधी एकनाथ शिंदे यांना गटनेता केलं होतं. नंतर अजय चौधरी यांची गटनेता म्हणून नियुक्ती केली, ती सुद्धा सुप्रीम कोर्टाने वैध ठरवलेली आहे. सुनील प्रभू हे प्रतोद आहे, ही सुद्धा भूमिका सुप्रीम कोर्टाने वैध ठरवलेली आहे. आणि मग या सगळ्या गोष्टी वैध असताना मला असं वाटतं अपात्रतेचा निर्णय या 16 आमदारांना 100% लागू झालाच पाहिजे, लागू होईल. बाकी बघूया पुढे. अंबादास दानवे यांनी सुद्धा आरोप केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा निकाल फुटलेला आहे. खरं तर एकीकडे शिंदे गटाच्या आमदारांचं म्हणणं आहे की आम्हाला 10वं शेड्यूल जे आहे ते लागू होत नाहीत कारण पक्ष आमच्याकडे आहे. अशा पद्धतीनं संजय शिरसाट यांनी दिलेली प्रतिक्रिया आहे. तसंच दीपक केसरकर यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. आणि दुसरीकडे अंबादास दानवे यांनी सुद्धा तशाच पद्धतीनं प्रतिक्रिया दिलेली आहे. अनुजा, तुझ्याकडे काही महत्त्वाचे अपडेट? येस, कारण की आता फक्त 12 ते 13 मिनिटं राहिलेली आहेत या निकालाला. आणि ज्या ठिकाणी या निकालाचं वाचन केलं जाणार आहे, जसं आपण मगाशी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की आज विधानसभा अध्यक्षांनी एक मोठा निर्णय घेतलाय, तो म्हणजे या निकालाच्या वाचनाचं लाईव्ह स्ट्रीमिंग करण्याचं. तर ते कशा पद्धतीने केलं जाणार आहे ती दृश्य आम्ही तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवत आहोत. इथेच आज थोड्याच वेळामध्ये म्हणजे अवघ्या पुढच्या 12 ते 13 मिनिटांमध्ये शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाचं वाचन होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर या ठिकाणी इकडनं वाचन करतील. अर्थात याचं लाईव्ह स्ट्रीमिंग हे 4:30 ला सुरू होणार असल्यामुळे पण तुम्ही त्याचं हेडर वाचू शकता की प्रोनाउन्समेंट ऑफ ऑर्डर MLA डिस्क्वालिफिकेशन पिटिशन्स 10 जानेवारी 2024. शिवसेना आमदार अपात्रतेच्या ज्या याचिका करण्यात आलेल्या होत्या त्याची घोषणा म्हणजे त्याचा जो निकाल आहे तो आज जाहीर केला जाणार आहे, त्याचं वाचन केलं जाणार आहे. ती स्क्रीन इथे तुम्हाला आम्ही दाखवत आहोत. याच ठिकाणी विधानसभा अध्यक्ष जो निकाल वाचायला सुरुवात करतील त्याचं लाईव्ह स्ट्रीमिंग होईल आणि ते तुम्ही मुंबई तकवर लाईव्ह पाहू शकणार आहात. त्याच्यासाठी आता फक्त शेवटची 12.5 मिनिटं राहिलेली आहेत ज्याच्यामध्ये हा निकाल आपल्याला समजू शकणार आहे की नेमके ठाकरेंचे की शिंदेचे कोणाचे आमदार अपात्र ठरणार, किती पात्र ठरणार, किती अपात्र ठरणार, की पात्रच ठरणार नाहीत, अपात्रच ठरतील. या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढच्या या अवघ्या 10 ते 12 मिनिटांमध्ये समजू शकणार आहेत. दुसरीकडे नेत्यांची येण्याची आता जसं मी म्हटलेलं आहे की रीग वाढू लागलेली आहे. बाळासाहेब भवनमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे नेते जमलेले होते, त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली होती. पण ठाकरेंच्या शिवसेनेचे जे नेते आहेत ते काही आज मुंबई बाहेर आहेत सरप्राइझिंगली, की जे खरं तर या सुनावण्यांच्या वेळेला अगदी जातीनं उपस्थित असायचे. मग ती निवडणूक आयोगाची सुनावणी असेल, विधानसभा अध्यक्षांसमोरची सुनावणी असेल, सुप्रीम कोर्टातली सुनावणी असेल. ठाकरेंच्या शिवसेनेचे हे नेते कोण होते तर अनिल परब असतील, अनिल देसाई असतील, सुनील प्रभू असतील, कधी कधी अंबादास दानवे हे सुद्धा असायचे. तर आज मात्र अनिल देसाई हे कोल्हापूरला आहेत आदित्य ठाकरेंसोबत, अर्थात ते परतीच्या वाटेने निघालेले असतीलच. सोबतच सुनील प्रभू हे सुद्धा शिर्डीला गेलेले आहेत असं मगाशी समजलेलं आहे. आत्ताच रवींद्र वायकर हे मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. पण विधिमंडळामध्ये आपल्याला अंबादास दानवे पोहोचलेले पाहायला मिळतात जे ठाकरे गटाचे नेते आहेत. सोबतच आपल्या प्रतिनिधी सुद्धा खरं तर विद्या ज्या आतमध्ये आहेत उपस्थित, जसं आतापर्यंत आम्ही तुम्हाला आतमध्ये नेमकं काय काय घडतंय आमच्या प्रतिनिधींमार्फत तुमच्यापर्यंत ठेवत होतो. आमच्या प्रतिनिधींकडून मिळालेली माहिती की शिवसेना ठाकरे गटाचे जे लॉयर्स आहेत, वकील आहेत, ते सुद्धा आता आतमध्ये पोहोचलेले आहेत. आणि सोबतच जर उद्धव ठाकरे गटाचाच विचार करायचा झाला तर त्यांचे विधान परिषदेचे आमदार सुनील शिंदे असतील, विधानसभेचे आमदार वैभव नाईक असतील, हे सुद्धा आता विधान भवनामध्ये पोहोचलेले आहेत. त्यामुळे ठाकरे गटाचे काही नेते हे आता विधान भवनात आहेत, काही नेते मात्र मातोश्रीवर गेलेले आहेत. आणि तिथे सुद्धा उद्धव ठाकरे अर्थातच या निकालाकडे त्यांचं सुद्धा लक्ष लागून राहिलेलं असणार आहे. आदित्य ठाकरे कोल्हापूरला आहेत जे परतीच्या दिशेने निघालेले आहेत. त्यांच्या विरोधात जरी आमदार अपात्रतेची याचिका नसली, ज्याचं कारण आता इथे संजय शिरसाट यांनी सांगितलेलं आहे की ते मातोश्रीतनं येतात, बाळासाहेब ठाकरेंचे नातू आहेत, ठाकरे सदस्यांपैकी आहेत आणि त्यांच्या विरोधात आम्ही याचिका केली असती तर त्याचं एक वेगळं परसेप्शन सेट झालं असतं की ठाकरेंच्या विरोधामध्ये याचिका केली आणि म्हणून त्यांच्या विरोधातली याचिका नाहीये. पण अर्थात शेवटी आदित्य ठाकरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातले एक वरिष्ठ नेते आहेत, त्यामुळे त्यांचं सुद्धा या पक्षाच्या अनुषंगाने हा महत्त्वाचा जो निकाल आहे त्याच्याकडे अर्थातच लक्ष लागून राहिलेलं आहे. सोबतच शिंदेच्या शिवसेनेचे जे खासदार आहेत राहुल शेवाळे
ते सुद्धा आता इथे पोहोचलेले आहेत अशी सुद्धा माहिती समजते. त्यामुळे आता नेते मंडळी याला सुरुवात झालेली आहे आणि हर्षदा पुढच्या 10 मिनिटांमध्ये आपल्याला हा निकाल समजू शकणार आहे. खरं तर पुढच्या 10 मिनिटांमध्ये येणारा हा निकाल 3 महिन्यांपेक्षा म्हणजे जास्त काळ याची प्रतीक्षा झालेली आहे. 14 सप्टेंबरला निकाल सुनावणीला सुरुवात झाली होती. 20 तारखेला 20 डिसेंबरला ही जी सुनावणी आहे ती पूर्ण झाली होती आणि त्यानंतर तब्बल 20 दिवस या निकालासाठी प्रतीक्षा राहिलेली आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की 11 मेला जेव्हा सत्ता संघर्षाच्या सुनावणीचा निकाल आला होता, सुप्रीम कोर्टाने हा निकाल दिला होता, त्यावेळेसच विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेतील याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली होती. सुप्रीम कोर्टाने जे काही महत्त्वाचे उल्लेख केले होते त्याच्या आधारे हा निकाल असणार आहे की महत्त्वाचं असणार आहे ते म्हणजे पुरावे सादर केले जातील त्याच्या आधारे हा निकाल असणार आहे की जे वकिलांकडून आर्ग्युमेंट्स केले जातील त्याच्या आधारे हा निकाल असणार आहे. आतापर्यंत नुसत्या ज्या काही शक्यता आहेत त्या वर्तवण्यात आलेल्या आहेत. अवघ्या 9 मिनिटांनंतर या सगळ्या संदर्भात नेमकं काय घडलेलं आहे, विधानसभा अध्यक्षांनी काय निकाल काढलेला आहे ही गोष्ट स्पष्ट होणार आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की 34 ज्या काही याचिका आहेत त्या 34 याचिकांचे 6 गट करून सुनावणी घेण्यात आली होती आणि तशा 6 गटांमध्ये निकालाचं सुद्धा वाचन होणार आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे या 6 गटांमध्ये कोणत्या मुद्द्यांना हायलाइट केलेला आहे विधानसभा अध्यक्षांनी, मग तो पक्षांतरबंदी कायदा असेल, व्हीपचा मुद्दा असेल, पक्षाचा मुद्दा असेल की मग व्हीप देण्याचा मुद्दा असणार, या सगळ्याबद्दलची उत्कंठा उत्सुकता ही संपूर्ण देशाला आहे. हा निकाल हा शिवसेनेच्या पक्षातल्या सत्ता संघर्षाला किंवा आपण असं म्हणूयात की राज्याच्या सत्ता संघर्षामधला पूर्णविराम निश्चितच नसणार आहे आणि तसाच तो शिवसेनेच्या सत्ता संघर्षातला सुद्धा पूर्णविराम नसणार आहे. तर महत्त्वाचं वळण ठरू शकतं किंवा एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो असं सगळ्या राजकीय विश्लेषकांचं आणि घटनातज्ञांचं म्हणणं आहे. दरम्यान अनुजाकडनं काही महत्त्वाचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. खरं तर हर्षदा आपण जसं सांगतोय की आपल्या प्रतिनिधी आतमध्ये आहेत आणि त्याच्यामुळे आतमध्ये कोण कोण आलेलं आहे याचे फोटोज सुद्धा आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूया. जसं आपण त्यांना पहिल्यापासून सांगतोय की या निकालासंदर्भातले प्रत्येक लाईव्ह अपडेट आपण त्यांच्यासमोर ठेवणार आहोत. तर आतमधली दृश्य सुद्धा आता दाखवत आहोत. एकीकडे आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे की कुठे निकालाचं वाचन होणार आहे आणि ते फोटोज म्हणजे ती लिंक सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवलेली होती. अर्थात मुंबई तकवरच तुम्ही हा निकाल लाईव्ह पाहू शकणार आहात. तर दुसरीकडे आम्ही तुम्हाला ते फोटोज सुद्धा दाखवत आहोत जे विधानसभेतल्या विधिमंडळातले आहेत म्हणजे, आणि तिथे काही नेते पोहोचलेले आहेत, सोबत लॉयर्स, जसं मी मगाशी उल्लेख केला की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे वकील आहेत ते सुद्धा तिथे पोहोचलेले आहेत. आता हे पाहावं लागणार आहे कारण की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे ऑपरेटिव्ह ऑर्डर देणार आहेत. म्हणजे थोडक्यात निकाल काय आहे ते समजावून सांगतीलच. त्याचं वाचन हे साधारण तासभर होणार आहे. तुमच्या स्क्रीनवर तो फोटो आहे तो त्या विधान भवनातला आहे ज्या ठिकाणी हा निकाल वाचून दाखवला जाणार आहे. अजूनपर्यंत तिकडे आपल्याला काही नेते आलेले पाहायला मिळतात आणि शिवसेना ठाकरे गटाचे वकील पोहोचलेले आहेत. पुढच्या दिशेला जर तुम्ही पाहिलं म्हणजे अगदी फ्रंटला तिकडे एक खुर्ची आहे, एकच खुर्ची ठेवण्यात आलेली आहे आणि सोबत एक मोठं टेबल आहे. तर ती एक खुर्ची अर्थातच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची आहे जे आता लवादिया भूमिकेत आहेत आणि शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणाचा निकाल हा पुढच्या 7.5 मिनिटांमध्ये अनाऊन्स केला जाईल. बॅक साईडला सुद्धा अर्थात काही जण बसतील, फ्रंटला लॉयर्स बसलेले असतील आणि जसं मी मगाशी म्हटलं की पहिले ऑपरेटिव्ह ऑर्डर दिली जाणार आहे ज्याचं वाचनच हे साधारण तास दीड तास होईल असं मिळालेली माहिती आहे. आणि जी डिटेल्ड ऑर्डर असेल ती कदाचित या लॉयर्सकडे सोपवली जाऊ शकते आणि अर्थात ती नंतर मग माध्यमांकडे सुद्धा येईल आणि आम्ही ती तुमच्यासमोर ठेवणार आहोतच. त्यामुळे आता पुढच्या 7 मिनिटांची प्रतीक्षा आहे. खरं तर विधानसभा अध्यक्षांकडनं 4 वाजताची वेळ देण्यात आलेली होती. 4 वाजल्यानंतर हा कधीही निकाल अनाऊन्स केला जाईल असं सांगण्यात आलेलं होतंच. आता आपल्याला पाहायला मिळते की भरत गोगावले जे आहेत जे शिंदेच्या शिवसेनेचे ते त्यांना प्रतोद मानतायत ते भरत गोगावले सुद्धा आता विधिमंडळामध्ये पोहोचलेले आहेत. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचे नेते बोलतायत, आपण एकदा ऐकूयात. आम्हाला वाटतं आमच्या उलट तपासणीमध्ये जे प्रश्न उच्चारले गेले त्याला योग्य उत्तरे दिली आणि त्या मेरिट प्रमाणे आजचा निकाल लागणं अपेक्षित आहे. तो आम्ही स्वीकारतोय, भले काही का असं. जय हिंद, जय महाराष्ट्र. खरं तर भरत गोगावलेंचं हे मोठं विधान आहे ते म्हणजे की मेरिट प्रमाणे हा निकाल लागेल असं आणि तो निकाल आम्ही स्वीकारतो आहोत. मेरिट हा शब्द आज एकनाथ शिंदे गटातले जे आमदार आहेत ते सातत्यानं उच्चारताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा जेव्हा आपली प्रतिक्रिया दिली होती त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं होतं की मेरिट प्रमाणे विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिला पाहिजे असं त्यांनी म्हटलं होतं आणि तशाच पद्धतीनं भरत गोगावले यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी थेटच म्हटलेलं आहे की तो आम्ही निकाल स्वीकारतोय जो काही मेरिट प्रमाणे निकाल दिलेला असेल. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की भरत गोगावले यांची जी काही प्रतोद म्हणूनची जी नेमणूक आहे ती सत्ता संघर्षाच्या सुनावणीच्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टानं बेकायदा ठरवली होती आणि त्यानंतर आज
कशा पद्धतीने या निकालामध्ये या सगळ्या संदर्भातला उल्लेख असेल. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्हाला जे प्रश्न विचारले होते त्याची आम्ही उत्तरं दिलेली आहेत. कुठेतरी मेरिट या गोष्टीचा उल्लेख करत किंवा मेरिट या शब्दाचा उल्लेख करत निकालाच्या बद्दलची जी त्यांची प्रतीक्षा आहे किंवा जी उत्सुकता आहे ती सुद्धा व्यक्त करताना आपल्याला एकनाथ शिंदेबरोबरचे आमदार पाहायला मिळत आहेत. आणि जे बाळासाहेब भवन इथे सगळे शिंदेच्या शिवसेनेचे नेते होते तर ते काही तिथे बसून सगळा निकाल पाहणार नाहीयेत. ते सगळेजण विधान भवनात पोहोचतायत. भरत गोगावले पोहोचलेले आहेत, संजय शिरसाट पोहोचलेले आहेत. आपण मिळाले तर त्यांची सुद्धा प्रतिक्रिया घेणार आहोतच. पण बाळासाहेब भवनामधनं सुद्धा हे सगळे नेते आता विधान भवनाकडे निघालेले आहेत. त्यातले काही नेते पोहोचलेले आहेत. जसं उद्धव ठाकरे गटाचं पाहायला हवं की तिकडे अंबादास दानवे हे एकटेच नेते आलेले आहेत की आणखीनही नेते येणार आहेत. म्हणजे वैभव नाईक अर्थातच आहेत, सुनील शिंदे आहेत, विधान परिषदेचे सुद्धा नेते आमदार जे आहेत ते तिथे पोहोचत आहेत आणि शिंदेच्या शिवसेनेचे सुद्धा नेते आहेत. फार क्वचित प्रसंगी म्हणजे अधिवेशनं सोडली तर फार क्वचित प्रसंगी असं होतं की शिंदे आणि ठाकरेंचे आमदार एकमेकांसमोर येत आहेत. आज अर्थातच ती परिस्थिती आलेली आहे. त्यातले अनेक नेते हे इथे पोहोचलेले आहेत. काही नेते कदाचित त्यांच्या मतदारसंघांमध्ये असतील, काही नेते हे मातोश्रीवर आहेत उद्धव ठाकरेंसोबत आणि काही नेते हे विधान भवनात पोहोचलेले आहेत. आणि पुन्हा एकदा सांगतो की पुढच्या 5 मिनिटांमध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल देणार आहेत. एकीकडे ठाकरेंच्या 14 आमदारांचं भवितव्य आहे तर दुसरीकडे शिंदेच्या सुद्धा 40 आमदारांचं आणि काही त्यांना साथ दिलेल्या अपक्ष आमदारांचं सुद्धा याच्यामध्ये भवितव्य आहे. कारण की बच्चू कडूंसह आणखीन जे 2 आमदार आहेत जे अपक्ष आहेत त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा अपात्रतेची याचिका ही करण्यात आलेली होती ठाकरे गटाकडनं. त्यांची उलट तपासणी होऊ शकली नाही पण त्यांच्या वकिलांनी मात्र विधानसभा अध्यक्षांसमोर बाजूही ठेवलेली होती. जेवढं इंटरेस्टिंग असणार आहे की ठाकरे की शिंदेचे आमदार अपात्र होणार तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे की बच्चू कडू यांचं काय होणार. बच्चू कडू हे बऱ्याचदा आपल्याला सरकारच्या विरोधातल्या भूमिका घेताना पाहायला मिळतात, विरोधातल्या म्हणण्यापेक्षा वेगळ्या भूमिका घेताना पाहायला मिळतात. कधी त्यांची इशाऱ्याची भाषा असते. मध्यंतरी शरद पवारांसोबत झालेल्या त्यांच्या बैठकीमुळे असं वाटत होतं की ते महाविकास आघाडी सोबत जाणार आहेत का, लोकसभेच्या निवडणुका लढवण्याची त्यांना इच्छा आहे. त्यामुळे बच्चू कडू यांचं सुद्धा काय होणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे कारण त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा आमदार अपात्रतेची याचिका ही करण्यात आलेली आहे. खरं तर एक महत्त्वाचा उल्लेख केलास ते म्हणजे की बच्चू कडू यांच्याबद्दलचा निकाल काय असणार आहे. म्हणजे एक प्रकारे आपण असं म्हणूयात की अपक्ष आमदार आहेत, त्याचबरोबर शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार आहेत आणि त्याचबरोबर ठाकरे गटाचे आमदार आहेत. या सगळ्यांच्या बद्दलचा जो निकाल आहे तो आज अगदी थोड्या वेळात 3 मिनिटांनं आपल्या समोर येणार आहे. महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे ते म्हणजे की विधानसभा अध्यक्षांनी जे निकाल वाचन करणार आहेत ते 6 भागामध्ये करणार आहेत किंवा असं म्हणूयात की 6 भाग केलेले आहेत त्या निकालाचं. जशा पद्धतीनं त्यांनी सुनावणीसाठी 34 याचिकांचे 6 गट केले होते तशाच पद्धतीनं आज निकालाचं वाचन सुद्धा 6 गटांमध्ये होणार आहे. काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे विधानसभा अध्यक्षांकडून वाचले जाणार आहेत आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की जो डिटेल रिपोर्ट आहे किंवा जो डिटेल रिपोर्ट आहे निकाल आहे तो निकाल जो आहे तो शिंदे आणि ठाकरे यांच्या वकिलांकडे देण्यात येणार आहे. महेश जेठमलानी हे शिंदे गटाकडनं आर्ग्युमेंट करत असताना आपण पाहिले होते. अनिल साखरे सुद्धा क्वचित प्रसंगी तिथं आपण पाहिले होते आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे देवदत्त कामत यांनी ठाकरे गटाकडनं आर्ग्युमेंट केल्याचं आपण पाहिलं होतं. या दोन्ही वकिलांनी जे प्रश्न विचारले होते, जो मुद्दा उपस्थित करण्यात आला होता शिवसेनेच्या घटनेचा, शिवसेनेच्या पक्षप्रमुख पदाचा आणि महत्त्वाचा आहे ते म्हणजे पक्षांतरबंदी कायदा आणि व्हीपचा मुद्दा, या सगळ्याच्या अनुषंगानं या निकालामध्ये कसे उल्लेख करण्यात आलेले आहेत आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की ज्या काही शक्यता वर्तवण्यात येत आहेत ते म्हणजे एकतर ठाकरे गटाचे आमदार अपात्र होतील किंवा मग शिंदे गटाचे आमदार अपात्र होतील. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे अगदी थोड्या वेळापूर्वी ज्या पद्धतीनं वकिलांचं असं म्हणणं होतं, सिद्धार्थ वकील जे आहेत सुप्रीम कोर्टातले, त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की असंही होऊ शकतं की दोन्हीकडचे काही आमदार हे अपात्र होऊ शकतील. तर अशा परिस्थितीमध्ये नेमक्या कोणत्या कारणांमुळे, कोणत्या मुद्द्यामुळे किंवा कुठल्या गोष्टीमुळे या आमदारांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या या निकालातनं समजून घेणं महत्त्वाचं असणार आहे. सविस्तर वाचन किंवा सविस्तर निकाल हा समोर यायला वेळ लागेल पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे या निकालातले महत्त्वाचे मोठे मुद्दे जे आहेत ते समोर येणार आहेत. अर्थात त्याच्याबद्दलचं नंतर विश्लेषण सुद्धा होत राहणार आहे. वकिलांचं या सगळ्याबद्दलचं काय म्हणणं आहे ही गोष्ट सुद्धा समोर येणार आहे. आणि तसंच जसं मगाचपासून वकील सांगताहेत ते म्हणजे की एक प्रकारे ठाकरेंनी आपली हार मानलेली आहे. अगदी आपण असं म्हणूयात की शिंदे गटाच्या आमदारांनीही तो आरोप केलेला आहे की ठाकरे गटानं आपली हार मानलेली आहे आणि म्हणूनच ते अशा पद्धतीनं बेभान होऊन विधानं करताहेत. त्यात आणखीन एक कळीचा मुद्दा आहे ते म्हणजे की ठाकरे गटाकडनं जे प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आलेलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये विधानसभा अध्यक्षांच्या विरोधात, या सगळ्याच्या अनुषंगानं निकालाच्या नंतर आणि निकालाच्या दरम्यान कशा घडामोडी घडतात हे बघणं महत्त्वाचं आहे. पण उत्सुकता जी आहे ती फक्त राजकीय वर्तुळात नाही तर सर्वसामान्यांना सुद्धा तेवढीच उत्सुकता आहे या सगळ्याबद्दलची. कारण हा जो निकाल आहे तो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे कायद्याच्या दृष्टीनं. विशेषत्वानं या निकालाकडे पाहिलं जाईल ते म्हणजे पक्षांतरबंदी कायदा जो आहे त्या दृष्टिकोनातनं पाहिलं जाईल.
त्याचं विवेचन किंवा त्याचा कशा पद्धतीचं आपण म्हणूयात की इंटरोगेशन करण्यात आलेलं आहे. इंटरोगेशनच म्हणूयात, कारण पक्षांतरबंदी कायद्यावरनं ज्या पद्धतीचं आर्ग्युमेंट झालं होतं, तर या पक्षांतरबंदी कायद्यावरनं प्रश्न सुद्धा उपस्थित करण्यात आले होते आणि पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन केलं जात आहे, त्याचा वाटेल तसा वापर केला जातोय. मग हा पक्षांतरबंदी कायदा आता हवा, अस्तित्वात आहे, पण त्याच्यामध्ये काही बदल करायला हवे की नको, हे पक्षांतरबंदी कायद्यालाच प्रश्न विचारल्यासारखे अनेक आर्ग्युमेंट्स हे शिंदे आणि ठाकरे गटाच्या वकिलांनी केलं होतं. महत्वाचं आहे म्हणजे विधानसभा अध्यक्षांनी जेव्हा ते निकाल वाचनासाठी विधिमंडळात जाणार होते, अगदी सकाळी विधिमंडळात ते आले, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पक्षांतरबंदी कायद्याच्या बद्दलचं पूर्ण विवेचन हे आम्ही करणार आहोत, इंटरप्रिटेशन आम्ही करणार आहोत, असं त्यांचं म्हणणं होतं. पण हे खरं तर इंटरोगेशनच आहे पक्षांतरबंदी कायद्याचं. त्याचं कारण आहे ते म्हणजे 10व्या शेड्यूलच्या अनुषंगानं जे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते सुप्रीम कोर्टामध्ये, जे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये आणि जे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते या सुनावणीच्या दरम्यान, एक प्रकारे पक्षांतरबंदी कायदा 10वं शेड्यूल याच्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. आणि म्हणूनच कुठेतरी आज ज्या पद्धतीनं निकाल समोर येईल, काय नेमकं या पक्षांतरबंदी कायद्यावर भाष्य करण्यात येत आहे, जे इंटरप्रिटेशनचा मुद्दा विधानसभा अध्यक्ष म्हणत आहेत ते कशा पद्धतीनं करण्यात येत आहे, आणि महत्वाचा मुद्दा राहील ते म्हणजे की विधानसभा अध्यक्षांच्या कार्यकक्षा ज्या आहेत आणि अधिकार जे आहेत त्याच्या दृष्टीनं काही महत्वाचे मुद्दे इथं समोर येणार आहेत की नाही, या सगळ्या मुद्द्यांवर आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे आणि निकालातले हे मुद्दे अत्यंत महत्वाचे असणार आहेत. अनुजा, तू पक्षांतरबंदी कायद्याचा उल्लेख केला हर्षदा, अर्थात ते महत्वाचं आहे कारण की त्याच कायद्याचा आधार घेऊन शिंदेच्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी ही ठाकरे गटाची आहे, ज्याच्यातले क्लॉज जर आपण पाहिले तर त्याच्यातलं सेक्शन 21A आणि 21B याचा आधार घेतला जात होता. आणि त्याच्यामधले मुद्दे काय आहेत बेसिकली, तर 21A सांगतो की पक्षाचं सदस्यत्व हे स्वइच्छेने सोडणं. आता हे त्यांनी कधी लावलेलं होतं, तर ज्यावेळेला 21 जूनला वरच्यावर तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी एक बैठक बोलावलेली होती आणि अर्थात त्यावेळेला सांगण्यात आलेलं होतं की या बैठकींना जर आमदार उपस्थित राहिले नाहीत तर त्यांनी पक्षाचं सदस्यत्व हे स्वेच्छेने सोडले असा अर्थ काढला जाईल आणि त्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई केली जाऊ शकते, हे सांगण्यात आलेलं होतं. या संदर्भातल्या नोटिसेस पाठवण्यात आल्या, व्हिप काढण्यात आलेला होता, असं सुनील प्रभूंनी आपल्या उलट तपासणीत सुद्धा म्हटलेलं होतं. आणि तरी सुद्धा ते आमदार उपस्थित राहिले नाहीत म्हणून त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी ही ठाकरे गटाकडनं करण्यात आलेली आहे. तो आता हे कधी लागू होतं, तर 21 जूनच्या झालेल्या बैठकीमध्ये. पुढचा दुसरा मुद्दा येतो की त्या अनुषंगाने सुद्धा कारवाई होऊ शकते का, म्हणजे जसं मगाशी सिद्धार्थ शिंदे म्हणालेले आहेत की काही आमदार पात्र ठरतील, काही अपात्र ठरतील. आता शिंदेच्या बाबतीत तसं होऊ शकत नाही, बिकॉज शिंदेच्या बाबतीत आमदार जे आहेत तर त्या 40च्या 40 आमदारांविरोधातल्या याचिका या विधानसभा अध्यक्षांची झालेली निवड असेल किंवा विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेला झालेलं मतदान असेल, या दोन्ही वेळेला सुद्धा सुनील प्रभूंचा व्हिप हा पाळला गेला नाही, म्हणून सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये कारवाई करण्याची मागणी ही ठाकरे गटाने एनिवे केलेली आहे. त्यामुळे 21 जूनच्या व्हिपचं काय होतं याच्यासोबतच जो 3 जुलै आणि 4 जुलै 2022च्या दिवसांसाठीचा जो व्हिप काढण्यात आलेला होता त्याच्याकडे सुद्धा अर्थात लक्ष लागून राहिलेलं आहे की त्याच्यावर सुद्धा विधानसभा अध्यक्ष काय म्हणणार. आता हा जो क्लॉज 21A आहे तो पक्षाचं सदस्यत्व स्वेच्छेने सोडण्यासंदर्भातला आहे, तर क्लॉज 21B जो आहे तो पक्षाचा व्हिप जो आहे, जो राजकीय पक्षाने काढलेला व्हिप असतो त्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारवाईची मागणी त्याच्यामध्ये करण्यात येते. आता याच्यामध्ये हाच मुद्दा आहे की मुळात राजकीय पक्षाने काढलेला व्हिप सुप्रीम कोर्टाने सांगितलेला आहे 10व्या परिशिष्टानुसार हेच अपेक्षित आहे की राजकीय पक्ष व्हिप काढत असतो ना की विधिमंडळ पक्ष. त्यामुळे तिकडे एकनाथ शिंदे गट काय डिसिजन घेतोय हे त्याला कितपत मान्यता दिली जाते, कारण त्याच गटाने घेतलेला डिसिजन की भरत गोगावले हे मुख्य प्रतोद असणार हेच कुठेतरी बेकायदेशीर सुप्रीम कोर्टाने ठरवलेलं होतं. पण त्याच्या निकालानंतर म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाने दिलेल्या निकालानंतर सुद्धा आपण पाहिलेलं होतं की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर मात्र म्हणत होते की जरी ते बेकायदेशीर ठरवलं म्हणून त्यांचं पुन्हा एकदा अपॉइंटमेंट होऊ शकत नाही असं नाहीये, त्यामुळे त्यांची पुन्हा एकदा व्हिप म्हणून मान्यता त्यांना दिली जाऊ शकते. एकनाथ शिंदे यांना गटनेत्या म्हणून असेल किंवा मुख्य प्रतोद म्हणून भरत गोगावले यांना असेल, ही मान्यता सुद्धा पुन्हा एकदा दिली जाऊ शकते असं सुद्धा त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे हे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपल्याला पाहावे लागणार आहेत की आजच्या निकालामध्ये त्याच्यामध्ये विधानसभा अध्यक्ष कुठल्या दृष्टीने या सगळ्या गोष्टींकडे पाहत आहेत. आणि जो दुसरा मुद्दा येतो तो म्हणजेच की पक्षाचा व्हिप ओलांडणं. आता याच्यामध्ये अर्थात आपल्या लक्षात आहे हर्षदा, आपण त्या संदर्भातले लाईव्ह केलेले आहेत की मूळ पक्ष राजकीय पक्ष यांनी व्हिप काढायचा हे सांगितलेलं होतं. पण मला एक आठवतंय ते म्हणजे की एका उलट तपासणीच्या दरम्यान का आर्ग्युमेंटच्या वेळेला शिंदे गटाच्या वकिलांचं असं म्हणणं होतं की सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की मूळ राजकीय पक्षाने व्हिप काढावा, पण मूळ राजकीय पक्षामध्ये कोणी काढावा हे सांगण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे त्याचा अर्थ असा होत नाही की पक्षाध्यक्षांनीच काढलेला नेमलेला
व्हीप हा मान्य असायला हवा. मूळ राजकीय पक्षामध्ये सुद्धा एखाद्याला अथॉरिटी असेल आणि त्यांनी काढला तर त्याला सुद्धा मान्यता देण्यात यावी, असा सुद्धा सूर हा युक्तिवादांच्या दरम्यान शिंदेच्या शिवसेनेने केलेला होता. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा सुद्धा आधार हा शिंदेच्या शिवसेनेने घेतलेला आहे. पण या सगळ्या आर्ग्युमेंट्स मधले नेमके कुठले आर्ग्युमेंट्स व्हॅलिड ठरलेले आहेत, कुठले मुद्दे ठाकरे गटाने मांडलेले हे नार्वेकरांनी मान्य केलेत किंवा शिंदे गटाने मांडलेले हे नार्वेकरांनी मान्य केलेत, याची प्रतीक्षा आता आपल्याला खरं तर काही सेकंदांपुरता राहिली असं आपण म्हणू शकतो. कारण जी 4:30ची वेळ देण्यात आलेली होती ती सुद्धा आता ओलांडण्यात आलेली आहे. स्क्रीन आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह ठेवून दिलेली आहे हे तुम्हाला सांगायला की बघा इथे ज्या क्षणाला तुम्हाला ती लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू झालेलं दिसेल त्या क्षणाला तुम्हाला मुंबई तकवर हा निकाल लाईव्ह पाहता येणार आहे. त्यामुळे कुठलाही डिले नसणार आहे त्याच्यामध्ये. ज्या वेळेला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे विधान भवनात येतील, विधान भवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये हा निकालचं वाचन केलं जाणार आहे. ज्या क्षणाला ती लिंक सुरू होईल तुम्हाला ती मुंबई तकवर लाईव्ह पाहता येणार आहे. जसं अनुजाने सांगितलं त्याप्रमाणे सेंट्रल हॉलमध्ये ज्यावेळेस निकालाचं वाचन होणार आहे त्यावेळेस तुम्हाला ते पाहता आणि ऐकता सुद्धा येणार आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे या निकालाचं सविस्तर राजकीय विश्लेषण सुद्धा तुम्हाला मुंबई तकवर पाहता येणार आहे. एक महत्त्वाचा मुद्दा अनुजात उपस्थित केलाच ते म्हणजे व्हीपचा. या व्हीपच्या अनुषंगानंच काही महत्त्वाचे प्रश्न हे महेश जेठमलानी यांच्याकडनं विचारण्यात आले होते. जो मुद्दा उपस्थित केला ते म्हणजे की राजकीय पक्षांना व्हीप काढला पाहिजे, पण हा व्हीप कोणाच्या आदेशानं काढला गेला पाहिजे आणि तो व्हीप काढण्याचे अधिकार कोणाचे, या दोन महत्त्वाचे आणि कळीचे मुद्दे राहणार आहेत. महेश जेठमलानी यांच्याकडनं सुनील प्रभू यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आले होते तेव्हा त्यांनी काढलेला व्हीप, या व्हीपवरची तारीख आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे कोणाच्या सांगण्यावरनं आणि कशा पद्धतीने हे आदेश आले होते या सगळ्या गोष्टी सुद्धा विचारण्यात आल्या होत्या. याचा बारीक उल्लेख करण्याचं कारण म्हणजे ही जी प्रक्रिया किंवा ही जी परिस्थिती आहे त्याच्याबद्दलचा विचार हा विधानसभा अध्यक्षांनी आपल्या निकालामध्ये केलेला आहे की नाही, ही प्रक्रिया जी आहे ती योग्य पद्धतीने फॉलो केली आहे की नाही, या सगळ्याबद्दलचा विचार हा निकालामधनं रिफ्लेक्ट होणार आहे. निकालामध्ये कशा पद्धतीनं विधानसभा अध्यक्षांनी या सगळ्याबद्दलचा विचार केलेला आहे हे आपल्याला लक्षात येणार आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की फक्त कायदा नाही तर विधिमंडळाचा जो कायदा आहे, विधिमंडळाचे जे नियम आहेत ते फॉलो केले गेले आहेत की नाही, या सगळ्याबद्दलचा विचार हा निकालामध्ये केलेला असू शकतो. याचं कारण म्हणजे सातत्यानं विधानसभा अध्यक्षांनी सांगितलं होतं ते म्हणजे की ज्या काही गोष्टी आहेत त्या विधिमंडळाचे जे नियम आहेत, विधिमंडळाचे जे रूल्स आहेत त्याच्या अनुषंगानं लक्षात घेतले जातील किंवा त्याच्याच अनुषंगानं त्याच्या चौकटीत राहूनच निकाल जो आहे तो दिला जाईल असं अगदी सुरुवातीपासून विधानसभा अध्यक्ष बोलत आलेले आहेत. आणि त्यामुळे विधिमंडळाचे नियम व्हीपच्या अनुषंगानं म्हणा किंवा जे काही पक्षाच्या बद्दलचा विचार करायचा आहे म्हणजे मग तो पक्ष हा राजकीय पक्ष असेल, मग तो विधिमंडळातला राजकीय पक्ष असेल किंवा मग विधिमंडळाबाहेरचा जो पक्ष असेल, याच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं विचार केला जातो. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या सगळ्यामध्ये विधिमंडळाशी जो काही संपर्क करण्यात आला होता, विधिमंडळाशी जो काही कागदपत्रांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी कळवण्यात आल्या होत्या त्या सगळ्याबद्दलचा विचार हा विधानसभा अध्यक्षांकडून कसा केला जाईल हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. निकालामध्ये या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात येतील. अगदी थोड्या वेळापूर्वी जशी आपण सांगितलं होतं की बाळासाहेब भवनमध्ये सगळे शिंदे गटाचे जे आमदार आहेत ते जमले होते, तेच आमदार आता सगळे विधिमंडळामध्ये सुद्धा येऊ लागलेले आहेत. म्हणजे तिथं पत्रकार परिषद झाल्यानंतर आता विधिमंडळामध्ये जे निकालाचं वाचन होणार आहे ते निकालाचं वाचन ऐकण्यासाठी एकनाथ शिंदे गटातले किंवा शिवसेनेतले जे आमदार आहेत ते पोहोचू लागलेले आहेत. मगाशी अनुजानं उल्लेख केला होता त्याप्रमाणे जी वेळ आहे 4:30ची ती उलटून गेलेली आहे. हो, पण हा जो निकाल आहे त्याचं वाचन आजच होणार आहे कारण 10 तारीख जी आहे ती दिलेली आहे सुप्रीम कोर्टानं आणि त्यामुळे देशाला ज्या निकालाची प्रतीक्षा आहे तो निकाल अवघ्या काही मिनिटांमध्ये आपल्याला लक्षात येणार आहे, आपल्यापर्यंत येणार आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या निकालावरनं अनेक गोष्टी, अनेक अर्थ हे काढले जाणार आहेत. याच्यामध्येच अनेक आपण म्हणूयात की प्लॉट असणार आहेत राजकीय हालचालीच्या संदर्भातले. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे अजूनही अँटी चेंबरमध्ये बसलेले आहेत. निश्चितच जो काही जामानिमा त्यांना घेऊन यायचा आहे, जो काही निकाल त्यांना घेऊन यायचा आहे, या सगळ्याबद्दलच्या ज्या गोष्टी आहेत त्या तिथं आणल्या जातील. निकालाच्या मध्ये, निकाल वाचनामध्ये कुठल्याही पद्धतीनं आपण म्हणूयात की कसूर राहिली किंवा आक्षेप घेतला गेला अशी कुठलीही गोष्ट त्यांना होऊ द्यायची नसेल. म्हणूनच कुठेतरी मोठ्या प्रमाणावर जी तयारी आहे ती विधानसभा अध्यक्ष करताना पाहायला मिळत आहेत. पण 4:30ची ही वेळ टळून गेल्यामुळे कुठे ठाकरे गटानं आक्षेप घेतला तर हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अनुजा, तुला काय वाटतं? नाही, मला याच्यात काही नवीन नाही वाटत आहे कारण की आपण प्रत्येक सुनावण्यांच्या वेळेला आपण लाईव्ह असायचो आणि ते आपण तेव्हाही पाहायचो की वेळ एक दिली जायची, सुरू व्हायचं, थोडं मागे पुढे हे होतच. आणि हे आपल्याकडे सहसा सगळ्याच ठिकाणी पाहिलं जातं. थोड्याफार प्रमाणात मागे पुढे या वेळा होतच असतात. अर्थात आता 5 मिनिटं उलटून गेलेली आहेत. विधानसभा अध्यक्ष तू जशी माहिती दिलीस त्याच्यानुसार त्यांच्या चेंबरमध्ये बसून असल्यामुळे कदाचित काहीतरी आयत्या वेळेसचे प्रिपरेशन्स असतील जे होत असतील, काही फॉर्मॅलिटीज असतील ज्या होत असतील. पण पुन्हा एकदा मला प्रेक्षकांच्या आठवणीसाठी सांगायचं आहे की आम्ही जसं तुम्हाला प्रत्येक सुनावणीचे लेटेस्ट अपडेट्स दिलेले होते तशाच पद्धतीने आम्ही तुम्हाला हे पण दाखवत आहोत की लाईव्ह दाखवणार आहोत. महत्त्वाची अपडेट येते ती म्हणजे की जे विधिमंडळाचे सचिव आहेत, इफ आय एम नॉट रॉंग, राजेंद्र भागवत, तर विधिमंडळाचे जे सचिव आहेत ते आता नार्वेकर यांना भेटायला गेलेले आहेत.
त्यामुळे आम्ही जसं सांगतोय की काही शेवटच्या फॉर्मॅलिटीज असतील ज्याच्यासाठी ते गेलेले असतील, पण पुढच्या काही मिनिटांमध्येच विधानसभा अध्यक्ष हे त्या ठिकाणी येतील आणि निकालाचं वाचन जे आहे ते सुरू केलं जाणार आहे. आता कोण कोण पोहोचलं आहे तर मगाशी आम्ही जसं सांगितलं त्या पद्धतीने शिवसेना ठाकरे गटाकडनं सुनील प्रभू, अंबादास दानवे आणि इतर नेते जे आहेत ते पोहोचलेले आहेत. कदाचित प्रभू शिर्डीहून परतलेले असावेत. तर सुनील प्रभू आणि अंबादास दानवे हे दोन नेते विधान भवनात पोहोचलेले आहेत, जे ठाकरेंच्या शिवसेनेचे आहेत. आणि शिंदेच्या शिवसेनेचा विचार करायचा झाला तर भरत गोगावले पोहोचलेले आहेत. आणि महत्त्वाची माहिती ही समजते ते म्हणजे की ते आतमध्ये येताना सुद्धा जय श्रीरामचे नारे देत होते. आणि सोबतच मंगेश कुडाळकर आहेत, संजय शिरसाट आहेत, दीपक केसरकर सुद्धा तिथे पोहोचलेले आहेत. आणि हे सगळे नेते म्हणजे खरं तर आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आपल्याला ती दृश्य मिळणार नाहीत, पण आम्ही तुमच्या माहितीसाठी सांगतोय कारण की आमचे प्रतिनिधी आतमध्ये आहेत. त्यामुळे आतमध्ये काय घडते हे आम्ही तुम्हाला सांगू शकतो की हे सगळे नेते शिवसेना ठाकरे गटाचे असतील आणि शिंदेचे असतील, त्यांनी एकमेकांना एक प्रकारे भेटणं असतं, एकमेकांना बोलणं असतं, त्या गोष्टी आतमध्ये होत आहेत. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांचं सुद्धा भवितव्य आहे, ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदारांचं सुद्धा भवितव्य आहे. दोघांपैकी कोणाचं तरी एकाचंच समाधान होऊ शकतं. तर त्या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा आणि एकदम धाकधुकीची परिस्थिती असताना सुद्धा दोन्ही गटातले जे नेते आहेत ते आतमध्ये येताना एकमेकांना ग्रीट करतायत, भेटतायत, बोलतायत एकमेकांशी. आता फक्त काही क्षणाचीच प्रतीक्षा आहे. इतक्या आपण म्हणू शकतो की 1.5 वर्षापासून ते काही महिने ते काही दिवस ते आता काही तासावरनं काही सेकंद अशा पद्धतीचा प्रवास झालेला आहे. आणि थोड्याच वेळामध्ये शिवसेना आमदार अपात्रतेचे निकालाचं वाचन जे आहे ते विधानसभा अध्यक्षांकडून केलं जाणार आहे. जसं तू उल्लेख केलास त्याप्रमाणे अगदी थोड्या वेळामध्ये विधानसभाचे जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर, जे लवादाचे सुद्धा प्रमुख आहेत, ज्यांच्या समोर ही सगळी सुनावणी झाली होती 14 सप्टेंबर ते 20 डिसेंबर एवढा दीर्घकाळ त्यांनी ही सगळी जी सुनावणी आहे ती घेतली आहे. अधिवेशनाच्या काळामध्ये आपण जर पाहिलं असेल तर 9-9, 10-10 तास स्वतः विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या समोर या सगळ्या सुनावणी झालेल्या आहेत. त्यांनी एका वेळीच हिवाळी अधिवेशनाचं काम आणि त्याचबरोबर सुनावणी अशा दोन गोष्टी केल्या होत्या. आणि त्यानंतर त्यांनी निकाल तयार करण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये मुदतवाढ मागितली होती आणि त्यानुसार त्यांना 10 जानेवारीपर्यंतची ही मुदत मिळाली होती. त्यामुळे आजचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, ज्या दिवशी निकालाचं वाचन होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर या सगळ्या संदर्भातलं जे प्रिपरेशन आहे, आपण असं म्हणूयात की हा निकाल जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. नुसता निकालातले महत्त्वाचे मुद्दे जरी राहुल नार्वेकर वाचून दाखवणार असले तरी सुद्धा दोन्हीकडच्या वकिलांना या निकालाचं जे सविस्तर म्हणणं आहे, निकालामध्ये जे सविस्तर गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहेत त्या छापील गोष्टी द्यायच्या आहेत. आणि म्हणूनच कुठेतरी या सगळ्यासाठीचं जे प्रिपरेशन आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जसं तू सांगितलंस त्याप्रमाणे 4:30ला ही सगळा निकाल जो आहे तो समोर येणार होता. आता झालेले आहेत 4:40, म्हणजे तब्बल 10 मिनिटं उशीर झालेला आहे. उशीर अशासाठी की प्रतीक्षा ताणली गेलेली आहे देशाची आणि आपली सुद्धा, कारण या निकालामधनं अनेक गोष्टी ज्या आहेत त्या समोर येणार आहेत. राजकीय ज्या काही पुढची गणित आहेत ती समोर येणार आहेत. महत्त्वाचं आहे ते म्हणजे काही गोष्टींचा उल्लेख करण्यात आला होता, ते म्हणजे की अपात्र आमदारांवर कारवाई होऊ शकते की नाही, अपात्र आमदारांची जी अपात्रताची जी कारवाई त्यांच्यावर झालेली आहे ती रद्द होऊ शकते की नाही, हे असे अनेक मुद्दे आहेत. आणि त्याचबरोबर या सगळ्या मुद्द्यांशी निगडीत काही राजकीय गणित सुद्धा आहेत. आणि म्हणून सुद्धा हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. हा फक्त शिवसेनेच्या अंतर्गत सत्ता संघर्षाचा निकाल नाही, तर हा राज्यामधल्या राजकारणातल्या सत्ता संघर्षाचा सुद्धा निकाल आहे, असं अनेक जाणकारांचं म्हणणं आहे, राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे फक्त हा निकाल एखाद्या राजकीय पक्षापुरतं किंवा राजकीय व्यक्तींपुरता मर्यादित असणार नाहीये, तर अभ्यासकांसाठी सुद्धा एक महत्त्वाचा ठेवा असणार आहे हा निकाल. आणि म्हणून सुद्धा याकडे लक्ष असणार आहे. न भूतो न भविष्यती आपण सांगू नाही शकत, पण भूतकाळात कधीच अशी गोष्ट घडली नव्हती. आमदार अपात्रता प्रकरणाचा इतका दीर्घकाळ सुनावणी होणं, आमदार अपात्रताच्या प्रकरणामध्ये इतक्या मोठ्या पद्धतीनं मोठी यंत्रणा जी आहे ती इन्व्हॉल्व्ह होणं आणि विधानसभा अध्यक्षांच्या समोर इतका दीर्घकाळ या सगळ्याची सुनावणी चालणं आणि त्यानंतर बहुप्रतीक्षित असा हा जो निकाल आहे तो समोर येणं आणि त्याचं लाईव्ह वाचन होणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या न भूतो अशाच आहेत आणि त्या भविष्यात घडू नयेत असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. कारण याच्यातनं अनेक ज्या काही क्लिष्टता गुंतागुंती आहेत निर्माण झाल्या आहेत असं देखील म्हटलं जातं. पण त्याचबरोबर हा देखील एक मुद्दा इथं आपण उपस्थित केला पाहिजे किंवा अधोरेखित केला पाहिजे. जितकी गुंतागुंत झालेली आहे त्याच पद्धतीनं काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, काही महत्त्वाचे कायदे आहेत, काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत, त्या सुद्धा समोर आलेल्या आहेत, त्याची सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि ती फक्त राजकीय विश्लेषकांपुरतं, राजकीय वर्तुळापुरतं मर्यादित राहिलेली नाहीये, तर आता जनतेसमोर गेलेले आहे. म्हणजे पक्षांतर बंदी कायदा असेल, त्याचबरोबर अध्यक्षांचे अधिकार असतील, सुप्रीम कोर्टामध्ये कधी जाऊ शकतं आहे, त्याचबरोबर पक्षांतर बंदी कायदा, सत्तांतर आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे मर्ज किंवा एखाद्या पक्षामध्ये काही आमदारांनी सहभागी होणं, या सगळ्याचे जे काही अर्थ आहेत ते सातत्यानं चर्चिले गेलेले आहेत. आणि म्हणून सुद्धा एक प्रकारे आपण म्हणूयात की राजकीय वर्तुळाचं जे कायदेशीर ज्ञान आहे ते
सुद्धा सर्वसामान्यांपर्यंत गेलेला आहे. म्हणजेच जितकी गुंतागुंत होती तितक्याच या गोष्टी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा मदत झालेली आहे, अभ्यासकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत झालेली आहे. आता महत्त्वाचं राहणार आहे ते म्हणजे या निकालातनं कुठले मुद्दे समोर येणार आहेत. पक्षांतरबंदी कायद्याचं जे इंटरप्रिटेशन विधानसभा अध्यक्ष करणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे, त्यात नेमके कुठले मुद्दे हायलाइट केलेले असणार आहेत. व्हीपच्या अनुषंगानं, राजकीय पक्षाच्या अनुषंगानं जो काही आर्ग्युमेंट हे झालं होतं सत्ता संघर्षाच्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये, त्याच पद्धतीनं विधिमंडळामध्ये, तर त्या अनुषंगानं राजकीय पक्ष, या पक्षाच्या संदर्भातल्या व्याख्या, विधिमंडळाचा पक्ष आणि विधिमंडळाबाहेरचा पक्ष, या सगळ्याबद्दलच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या स्पष्ट होणार आहेत. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की केंद्रीय निवडणूक आयोगानं राजकीय पक्षाबद्दलचा निर्णय घेतलेला असताना सुद्धा विधानसभा अध्यक्ष राजकीय पक्षाबद्दल भाष्य करणार आहेत, तेव्हा ते कुठले शब्द वापरतात, काय मुद्दे वापरतात हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. शिवसेना पक्षाची जी घटना आहे त्या घटनेबद्दल इतकी सतत चर्चा झालेली आहे सुनावणी दरम्यान, त्यामुळे या अनुषंगानं काय महत्त्वाचा निर्णय घेतला केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अनुषंगानं जी 1999 ची घटना होती ती विचारात घेतली गेलेली आहे का, 2018 पर्यंत झालेले जे अमेंडमेंट्स आहेत त्या सगळ्यांबद्दलचा विचार झालेला आहे का. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर या जेव्हा निकालाचं वाचन करतील, संपूर्ण देशाचं लक्ष या निकालाकडे असणार आहे. 6 भागांमध्ये 6 गटांमध्ये या निकालाचं वाचन होणार आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की अवघ्या काही मिनिटात या निकालाचं वाचन सुद्धा होईल. अनुजा, तुझ्या 6 मुद्द्यांचा उल्लेख केलास, त्याच्यामध्ये पहिला मुद्दा हाच असणार आहे की मूळ राजकीय पक्ष कोण, ज्याच्यातनं आपल्याला ऑलमोस्ट पुढच्या गोष्टी या कदाचित समजू शकतीलच आणि हा एक महत्त्वाचा निकाल असणार आहे. मुळात पुन्हा एकदा ही गोष्ट लक्षात घ्या की मूळ राजकीय पक्ष कोण हे फक्त प्रथम दर्शनी विधानसभा अध्यक्षांना ठरवायचं आहे आणि त्या निकालाचा सुप्रीम कोर्ट इलेक्शन कमिशनचा जो निकाल देण्यात आलेला आहे, शिवसेना कोणाची या संदर्भातला निकाल असू दे, त्याला चॅलेंज केलेली ठाकरेंची सुप्रीम कोर्टातली पिटिशन असू दे, याच्यावर कुठलाही परिणाम हा होणार नाही असं काही कायद्याचे अभ्यासक म्हणतात. अर्थात आपल्याला त्या वेळेला बघायला हवं की ते मुद्दे कदाचित उद्धव ठाकरे गट कितपत आपल्या सुनावण्यांच्या दरम्यान वापरता ह्या पुढच्या गोष्टी झाल्या. पण इथे सगळ्यात पहिला आता मुद्दा असणार आहे तो म्हणजे की विधानसभा अध्यक्षांना ठरवायचा आहे मूळ राजकीय पक्ष कोण. त्या मूळ राजकीय पक्ष कोण हे ठरला की मुळात मग व्हीप कोणाचा लागू होणार, प्रतोद कोणाच्या मान्यता मिळणार, ही गोष्ट स्पष्ट होणार आहे. मग तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे की 21 जूनला जी बैठक झालेली होती ज्याच्यामध्ये पक्षाचं सदस्यत्व हे स्वेच्छेने सोडल्यामुळे या आमदारांवर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी जी ठाकरे गटाने केलेली आहे, त्याच्यानुसार एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदार हे पात्र ठरणार की अपात्र ठरणार हे सुद्धा आपल्याला तिथे समजू शकणार आहे. तर हा झाला तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा येतो तो म्हणजे की 4 जुलैला, खरं तर 3 जुलै 2022ला विधानसभा अध्यक्षपदाची निवड झालेली होती, ज्याच्यासाठी महायुतीचे राहुल नार्वेकर आणि महाविकास आघाडीकडनं राजन साळवी होते आणि त्या निवडीच्या वेळेला सुद्धा व्हीप बजावण्यात आलेला होता. तो व्हीप पाळला नाही म्हणून सुद्धा आमदार अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी ही दोन्ही गटांकडनं झालेली होती. तर त्यावेळेला सुद्धा, खरं तर दोन्ही गट नाही, ठाकरे गटाकडनं झालेली होती. तर तिथे सुद्धा 39 आमदारांच्या विरोधामध्ये अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी झालेली आहे. तर ते आमदार अपात्र ठरणार का, तो 3 जुलैचा जो व्हीप आहे तो पाहता. हा झाला चौथा मुद्दा. पाचवा मुद्दा येतो तो म्हणजे की 4 जुलैला जेव्हा शिंदेंना आपलं शिंदे सरकारचं बहुमत सिद्ध करायचं होतं त्यावेळेला मात्र दोन्ही गटांकडनं व्हीप इश्यू करण्यात आलेले होते. तर 5व्या मुद्द्यामध्ये मुळात पुन्हा एकदा इकडे की ठाकरे गटाने त्याही वेळेला आरोप केलेला होता की सुनील प्रभू यांनी बजावलेल्या व्हीपचं पालन केलं नाही शिंदेंच्या 40 आमदारांनी आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये अपात्रतेची कारवाई करण्यात यावी. तर हा 5वा मुद्दा की इथे सुद्धा हे 40 आमदार पात्र ठरतात की अपात्र ठरतात. मग येतो 6वा मुद्दा ज्याच्यामध्ये या पहिल्या सगळ्या 5 याचिका ज्या आहेत या ठाकरे गटाकडनं फाईल करण्यात आलेल्या आहेत. 6व्या मुद्द्यामध्ये मात्र भरत गोगावले यांच्याकडनं याचिका फाईल करण्यात आलेली आहे. म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेकडनं त्यावेळेला आरोप करण्यात आलेला होता की आमचा व्हीप पाळला नाही म्हणून ठाकरेंच्या 14 आमदारांविरोधात अपात्रतेची कारवाई ही करण्यात यावी. तर हे 6 गट म्हणजे हे 6 मुद्दे आहेत ज्याच्यावर आपलं लक्ष असणार आहे की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर त्याच्यामध्ये आपला काय निकाल हा देतात. याच्यातनं अनेक गोष्टीचा उहापोह एक प्रकारे होणार आहे, कारण की जसं मगाशी एक हर्षदाने मुद्दा सांगितला तो म्हणजे की 10वं शेड्यूल विधानसभा अध्यक्षांनी आज सकाळी प्रतिक्रिया देताना म्हटलेलं होतं की 10व्या शेड्यूलची एक परिभाषा समोर येणार आहे. त्यांनी याआधी सुद्धा म्हटलेलं आहे की 10वं शेड्यूल ह्याच्यामध्ये अनेकदा गरजेनुसार वेळेनुसार त्याचं इंटरप्रिटेशन झालेलं आहे, त्याच्यामध्ये अमेंडमेंट्स म्हणजे सुधारणा झालेल्या आहेत. आता सुद्धा याच्यामध्ये काय होतं हे पाहायला हवं. खरं तर याच 10व्या शेड्यूल संदर्भामध्ये जो अधिकार एक प्रकारे विधानसभेच्या अध्यक्षांना मिळतो आमदार अपात्रतेची कारवाई करण्यासाठी किंवा लोकसभेमध्ये सुद्धा लोकसभेच्या अध्यक्षांना मिळतो खासदारांवर अपात्रतेची कारवाई करण्यासाठी, तर हे कुठेतरी योग्य नसल्याचं सुप्रीम कोर्टाचे सध्याचे निवृत्त न्यायमूर्ती नरिमन यांनी म्हटलेलं होतं जेव्हा त्यांनी मणिपूरच्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्ट
कोर्टाचा निकाल जेव्हा दिलेला होता त्यावेळेला त्यांचं हे भाष्य होतं की म्हणजे कायदे मंडळाने लेजिस्लेचरने या संदर्भात विचार करायला हवा की अशा पद्धतीचे आमदारांना अपात्र करणं किंवा खासदारांना अपात्र करणं या संदर्भातले अधिकार हे त्या सभागृहाच्या अध्यक्षांनाच देणं हे कितपत योग्य आहे, कारण की ते अध्यक्ष सुद्धा एका पक्षाचे असतात सरते शेवटी. त्याच्यामुळे याची चौकशी किंवा याचा तपास, याच्या संदर्भातल्या सुनावण्या हे घेण्याचे अधिकार कोणाला तरी वेगळ्यांना देण्यात यावे. अर्थात त्याच्यामध्ये सजेशन्स होतेच की सुप्रीम कोर्टाचे निवृत्त न्यायमूर्ती असतील त्यांना देण्यात यावे असे सजेशन सुद्धा ठेवण्यात आलेले होते. पण तशा पद्धतीचे कुठलेही बदल हे अर्थातच झालेले नाही आहेत. 3 वर्षांनंतर आपण पाहतोय की काहीशी एक वेगळी परिस्थिती, पण तितकीच कायद्याचा कीस पाडणारी परिस्थिती ही महाराष्ट्रात उद्भवलेली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकांनंतर किंवा तेव्हापासूनच महाराष्ट्राचं राजकारण जे ढवळून निघालेलं आहे ते अगदी आता 2024ची निवडणूक समोर आलेली आहे तरी सुद्धा त्याच गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने घडताना पाहायला मिळतात. आणि याच्यामध्येच शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल हा नेमका काय लागतो हे सुद्धा महाराष्ट्राची पुढची राजकीय परिस्थिती जी खास करून लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची ठरते. शिवसेना या पक्षाच्या दृष्टीने महत्त्वाची ठरते आणि परिणामी शिवसेना आमदार अपात्रतेपाठोपाठच राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुद्धा आमदार अपात्रतेचा निकाल लावायचा आहे. त्यामुळे कुठले निकष हे विधानसभा अध्यक्ष याच्यामध्ये ग्राह्य धरतात, कुठले निकष हे आमदार अपात्रता ठरवण्यासाठी लावतायत, इकडे लागू होत आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजल्या तर कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणात सुद्धा कसा निकाल लागू शकतो याचं सुद्धा अनालिसिस एक नव्यानं करता येऊ शकतं किंवा आपल्याला अंदाज बांधता येऊ शकतात. अर्थात कदाचित वेगवेगळे निकाल लागू शकतात कारण की शिवसेनेच्या प्रकरणामध्ये शिंदेच्या शिवसेनेने म्हणजे शिंदेच्या गटाने खरं तर त्यावेळेला पहिले या सगळ्या गोष्टी करून घेतलेल्या होत्या, सत्तेत आलेले होते आणि मग शिवसेना पक्षावर दावा केलेला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणामध्ये मात्र तसं नाहीये. अजित पवारांनी आधी पक्षावर दावा केला, आधी इलेक्शन कमिशनशी कम्युनिकेशन केलं आणि मग ते सत्तेत आलेले होते. त्यामुळे तिथे थोड्याफार प्रमाणात बदल आहे, पण एक बेसिक अंदाज बांधता येऊ शकतो की आमदार अपात्रतेच्या संदर्भामध्ये अनेक वर्षांनी जर महाराष्ट्रात ही कारवाई होत असेल तर विधानसभा अध्यक्ष याच्यामध्ये कुठले निकष लावतात, कुठल्या निकषांच्या आधारे हा निकाल देत आहेत. आता पुन्हा एकदा खरं तर मगाशी तू 4:40ची वेळ सांगितलीस, आता 4:50 झालेले आहेत. आपण आणखीन पुढे 10 मिनिटं गेलेलो आहोत, 20 मिनिटं उशीर झालेला आहे. मगाशी जसं मी माहिती दिली की जे सचिव आहेत विधिमंडळाचे ते खरं तर विधानसभा अध्यक्षांसोबत अजूनही चेंबरमध्येच आहेत. त्याच्यामुळे अजून सुद्धा कदाचित पुढची 10 मिनिटं ही लागू शकतात. खरं तर 4 वाजता निकालाचं वाचन होऊन 5 पर्यंत निकाल समोर येईल असे अंदाज बांधले जात होते, पण त्याला सुद्धा काहीसा उशीर हा झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आता आपल्याला बघायला हवं, कारण की आमच्या प्रतिनिधींकडनं जी माहिती मिळते त्याच्यानुसार सेंट्रल हॉलमध्ये अजूनही विधानसभा अध्यक्ष हे आलेले नाहीयेत, ते अजूनही त्यांच्या चेंबरमध्ये आहेत. त्याच्यामुळे आता पाहायला हवं की कधीपर्यंत विधानसभा अध्यक्ष हे तिकडे येतील आणि कधी ती लिंक सुरू होईल ज्याच्याद्वारे आपल्याला शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल हा समजू शकणार आहे. खरं तर एक महत्त्वाचा उल्लेख केलास ते म्हणजे की 10 मिनिटं जी आहेत ती आणखीन एक्स्ट्रा झालेली आहेत. विधानसभा अध्यक्ष अजून तिथं पोहोचलेले नाहीयेत, वकील आलेले आहेत आणि जसं आपण सांगितलं त्याप्रमाणे विधिमंडळाचं जे कामकाज असतं त्याच्याबद्दल थोडासा उल्लेख केला पाहिजे. कागदपत्र जे आहेत म्हणजे त्या निकालाचं वाचन झाल्यानंतर लगेचच त्वरितच तो निकाल दिला गेला पाहिजे, नंतर देतो थोड्या वेळाने देतो असं व्हायला नको. सगळे पेपर व्यवस्थित आहेत ना, काही पेपर दिले गेले नाहीत. म्हणजे ज्या पद्धतीने आपण पाहिलेलं आहे अगदी छोट्या गोष्टींवरनं सुद्धा कुठली गोष्ट कायद्याच्या आपण म्हणूयात कसोटीवर उतरवण्यासाठी ती कोर्टात जाऊ शकते याचा काही नेम नाहीये आणि म्हणूनच कुठेतरी सगळ्या गोष्टी व्यवस्थित असाव्यात याच्यासाठीची खबरदारी घेतली जाते. खरं तर एक गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे ते म्हणजे अधिवेशन असेल किंवा एखादा कार्यक्रम असेल तर विधिमंडळाच्या नियमानुसार तो अगदी वेळेवरच सुरू केला जातो किंवा दिलेली जी वेळ आहे ती पाळली जाते. मग विधिमंडळाचं अधिवेशन असेल किंवा मग अगदी विशेष बैठक बोलावलेली असेल तरी सुद्धा या वेळेचं पालन केलं जातं आणि ते विधानसभा अध्यक्षांकडनं सुद्धा केलं जातं. पण आता सध्या ज्या पद्धतीच्या गोष्टी आहेत नेमकं एक गोष्ट सांगण्यात आली होती ते म्हणजे की विधानसभा अध्यक्षांनी म्हणजे पहिल्यांदाच अशा पद्धतीनं लाईव्ह जे निकालाचं वाचन आहे ते होणार आहे आणि त्यामुळे याच्यात कुठल्याही पद्धतीची त्रुटी राहू नये यासाठी सगळ्यासाठीचा जो आढावा आहे तो सुद्धा विधानसभा अध्यक्षांनी घेतला होता. महत्त्वाचं राहणार आहे ते म्हणजे की या निकाल वाचनाच्या संदर्भामध्ये हा जो वेळ विधानसभा अध्यक्षांनी घेतलेला आहे ते निकाल वाचनाच्या आधी याच्याबद्दलचा काही उल्लेख करतात का याच्याकडे सुद्धा आता माझं लक्ष असणार आहे. विशेष म्हणजे कारण क्युरिओसिटी याच्यासाठी आहे ती म्हणजे की जेव्हा एखादी गोष्ट ठरलेली आहे त्याच्या अनुषंगानं 4 वाजताची वेळ ठरली होती पण मग नंतर ती 4:30ची अशी करण्यात आली होती. पण त्याच्यानंतर सुद्धा आता जवळजवळ अर्धा तास उलटून जायला आलेला आहे आणि तरी सुद्धा या निकालाचं वाचन सुरू झालेलं नाहीये. एक महत्त्वाचा मुद्दा अनुजानं म्हटला होता त्याप्रमाणे पक्षांतरबंदी कायदा असेल किंवा मग व्हीप असेल या सगळ्याच्या अनुषंगानं या निकालाकडे विशेष लक्ष असणारच आहे. पण त्याचबरोबर विधानसभा अध्यक्षांकडनं कशा पद्धतीने या निकालाचं वाचन केलं जातं हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे जसे तू 6 मुद्दे सांगितले होते पक्षांतरबंदी
कायदा अपक्ष असेल, व्हीप असेल, त्याच्यानंतर प्रक्रिया असेल, या सगळ्या ज्या मुद्दे आहेत ते आहेतच. पण त्याचबरोबर विधिमंडळाकडनं किंवा विधानसभा अध्यक्षांकडनं कशा पद्धतीनं या महत्त्वाच्या मुद्द्यांचं वाचन केलं जातं, ते याच्याबद्दल स्वतःचं काही भाष्य करणार का जेव्हा हे ते निकालाचं वाचन करतील, हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. निश्चितच एका वाक्यात एका शब्दात नाही, पण साधारण आपण असं म्हणूयात की 5-6 पानांचा हा निकाल असू शकतो असा अंदाज बांधण्यात येतो आहे. आणि या 5-6 पानांमध्ये हे 6 महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते समाविष्ट केलेले असू शकतात. विशेषत्वानं निकालाकडे जर पाहायचं असेल तर कुठल्या अंगानं पाहिलं गेलं पाहिजे ते म्हणजे की आमदार अपात्रतेच्या बद्दल काय निर्णय घेण्यात आलेला आहे, राजकीय पक्ष जो आहे त्या राजकीय पक्षाबद्दल काय भाष्य केले गेलेलं आहे, त्याचबरोबर राजकीय पक्षाच्या आदेशानंतर काढला गेलेला व्हीप जो आहे तो विधिमंडळाच्या पक्षाकडनं काढला गेला असला तरी सुद्धा तो व्हीप काढण्याचे अधिकार कशा पद्धतीने आहे, त्याच्याकडे कसं पाहिलं गेलेलं आहे, कुठला व्हीप हा ग्राह्य धरलेला आहे, या सगळ्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या असणार आहेत. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं राहणार आहे ते म्हणजे की जसं ठाकरे आणि शिंदेचे आमदार आहेत त्याच पद्धतीनं अपक्ष आमदारांच्या बद्दल विधानसभा अध्यक्षांच्या या निकालामध्ये एक सविस्तर किंवा आपण म्हणूयात की एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा त्या निकाला वाचनामध्ये असू शकतो असं देखील म्हटलं जात आहे. अर्थात जो काही आरोप हा ठाकरे गटाने या निकाल वाचनाच्या आधी केलेला आहे ते म्हणजे की निकाल फुटलेला आहे, त्याचबरोबर फिक्सिंग झालेला आहे, अशा पद्धतीचे आरोप हे ठाकरे गटाकडनं केलेले आहेत. आणि उलट पक्षी दावा करण्यात आलेला आहे विधानसभा अध्यक्षांकडनं तो म्हणजे की कायद्याच्या कसोटीला धरून हा निर्णय घेतला गेलेला आहे. त्याचबरोबर या सगळ्यामध्ये कुणावरही अन्याय होणार नाही याचा विचार करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सगळ्या निकालामध्ये कशा पद्धतीनं कोणावरही अन्याय न होता कायद्याच्या कसोटीमध्ये, कायद्याच्या चौकटीमध्ये हा निकाल बसवलेला आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. आता ही कायद्याची चौकट निश्चितच विधिमंडळाचे जे काही कायदे कानून आहेत, जे काही कायदे आणि नियम आहेत त्याच्यामध्ये असणारी ही गोष्ट महत्त्वाची असेल. पण त्याचबरोबर या निकालानंतर पक्षांतरबंदी कायद्याच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाचं भाष्य समोर येणार का, काही महत्त्वाच्या हालचाली केल्या जाणार का, नेमकं सुप्रीम कोर्टामध्ये या निकालाच्या विरोधामध्ये धाव कोण घेणार हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण दोन्हीकडनं दावे करण्यात आले आहेत ते म्हणजे की हा निकाल जो आहे त्याच्यानंतर दोन्हीकडच्या गटांना मुभा आहे किंवा दोन्हीकडच्या गटांना हे सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावण्याची संधी असणार आहे. आणि त्यामुळेच या निकालाच्या नंतर कोणाला सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावावे लागतात हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. शिंदे गटाकडनं तर असं म्हणण्यात आलेलं आहे की ठाकरेंनी याच्या आधीच आपली हार, ठाकरे गटानं आपली हार जी आहे ती मानलेली आहे. त्यामुळे आता ठाकरे गटाकडनं या निकालाच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली जाते की कशा पद्धतीनं, ज्या पद्धतीनं ठाकरे गटानं आरोप केलेला आहे की हा निकाल फिक्स आहे, या आरोपावरनं शिंदे गटाकडनं सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली जाते. ऑलरेडी या निकालाच्या आधी सुप्रीम कोर्टापर्यंत एक गोष्ट पोहोचली ती म्हणजे विधानसभा अध्यक्षांची जी कृती आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्याची, त्याच्यावरनं आक्षेप घेण्यात आलेला आहे आणि त्याच्या विरोधातली याचिका ही दाखल झालेली आहे. म्हणजे असं म्हणूयात की या निकालाच्या नंतर जो काही कायदेशीर संघर्ष होणार आहे त्याच्यासाठीचं बिगुल वाजलेला आहे. पण मात्र कशा पद्धतीनं इतर गोष्टी याच्या नंतर घडतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. प्रतोदपदाबद्दल, व्हीपच्या बद्दल, त्याचबरोबर कोणाची कृती योग्य आहे याच्याबद्दल, पक्षांतर्गत ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्याबद्दल या निकालामध्ये कुठले मुद्दे असणार आहेत हा महत्त्वाचा भाग असणार आहे. त्याचबरोबर शिंदे गटाकडनं एक आरोप करण्यात आला होता ठाकरे गटावर ते म्हणजे की खोटी कागदपत्र दिली गेलेली आहेत, ज्या गोष्टी घडलेल्या नाहीयेत त्याच गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. त्याच्याबद्दल आता जेव्हा ॲफिडेव्हिट दाखल करण्यात आलेले आहेत हे पुरावे सादर करण्यात आलेले आहेत. तर हा जो आरोप करण्यात आलेला आहे त्याच्याबद्दल विधानसभा अध्यक्षांचं काय भाष्य असणार आहे, कारण कागदपत्रे पुरावे म्हणून जे आहे त्याची पडताळणी करण्यात आलेली आहे विधानसभा अध्यक्षांकडनं आणि त्यामुळेच या निकालाकडे विशेष लक्ष असणार आहे. अनुजा, येस, आपण खरं तर काही दृश्य दाखवूया आता आपल्या प्रेक्षकांना, कारण की खूप वेळ होऊन गेलेला आहे त्यामुळे आता आपण आतमध्ये नेमकं काय घडतंय हे प्रेक्षकांना दाखवायला हवं. विधान भवनाच्या सेंट्रल हॉलमधली दृश्य जी आहेत ती आम्ही तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवणार आहोत. कोण कोण तिथे पोहोचलेलं आहे, अर्थात विधानसभा अध्यक्ष सोडून बहुधा सगळेच पोहोचलेले असावेत. तर नेते जे आहेत दोन्ही गटांचे आणि अगदी शेजारी शेजारी बसलेले पाहायला मिळतात हर्षदा. म्हणजे एकीकडे संजय शिरसाट बसलेले आहेत, दुसरीकडे सुनील प्रभू, दोघंही आजूबाजू म्हणजे डॉट एकमेकांच्या शेजारी बसलेत, पण बाजूबाजूला जी रो आहे मधली तेवढा एक गॅप सोडला तर अगदी बाजूबाजूच्या बेंचवर बसलेत. असं नाही की एक दुसऱ्या टोकाला बसला आणि दुसरा आणखीन वेगळ्या टोकाला बसलेला आहे, अगदी बाजूबाजूला बसलेले पाहायला मिळतात. तुम्हाला झूम झाल्यावर ते लक्षात येईलच. तिकडे सुनील प्रभू, अंबादास दानवे आणि आणखीन एक नेता आहे ठाकरेंच्या शिवसेनेचा, ते आपल्याला पाहायला मिळतात जे एकत्र बसलेले आहेत. आणि सोबतच एकूण 4 जण हे ठाकरेंच्या साईडने जे बसलेले आहेत त्यांच्यामध्ये पाहायला मिळतात. तर शिंदेच्या साईडचा विचार करायचा झाला तर त्या साईडला सुद्धा संजय शिरसाट असतील आणि भरत गोगावले असतील आणि इतरही नेते असतील. मला तिकडे यामिनी जाधव सुद्धा पाहायला मिळतात. ते सुद्धा सगळे नेते जे आहेत ते एकत्र बसलेले पाहायला मिळतात. तर अशा पद्धतीने काही नेते मागे बसलेले आहेत, काही नेते मागे सुद्धा आपल्याला बसलेले पाहायला मिळतात. दीपक केसरकर आहेत मागे बसलेले आहेत खरं तर दीपक केसरकर एकदमच. आणि पुढच्या साईडला तुम्हाला सगळे वकील बसलेले पाहायला मिळतील. एका साईडला अगदी 2च वकील आहेत, दुसऱ्या साईडला अगदी 3 रो
सेंटरमध्ये वकील बसलेले आहेत. अर्थात ठाकरेंचे नेते ज्या साईडला बसलेले आहेत, आपण अझ्युम करूया की पुढच्या साईडला सुद्धा जे बसलेत ते ठाकरेंचेच वकील असावेत. आणि त्या दुसऱ्या बाजूला जे राईट हँड साईडला आणखीन बसलेले आहेत तिथे मागे शिंदेचे नेते बसल्यामुळे अझ्युम करूया की पुढचे सुद्धा शिंदेचेच वकील असावेत. आणि शिंदे म्हणजे त्या साईडला तर 1-2च वकील पाहायला मिळतात, बाजूच्या साईडला मात्र जास्त वकील आपल्याला पाहायला मिळतात. अशा पद्धतीने सध्या हे विधान भवनाच्या सेंट्रल हॉलचं दृश्य आहे. अर्थात त्यांच्यासह काय म्हणजे या नेत्यांनाच फक्त नाही तर या पक्षाचे जे पक्षश्रेष्ठी असतील ते असतील, त्यांचे शिवसैनिक असतील, महाराष्ट्राचं राजकीय वर्तुळ असेल, सगळे पत्रकार असतील, ज्येष्ठ विश्लेषक असतील, सगळ्यांसह काही प्रमाणात महाराष्ट्राचं सुद्धा या निकालाकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि फक्त प्रतीक्षा आहे ती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर इथे कधी येणार आणि शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणातला निकाल कधी देणार. सुनील प्रभू यांच्या सोबत खरं तर वैभव नाईक सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर सुनील प्रभू, वैभव नाईक, अंबादास दानवे आलेले आहेत. विधानसभा अध्यक्षांसाठीची जी खुर्ची जी आहे ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. कुठलीही कागदपत्र सुद्धा ती इथे आलेली नाहीये, त्यामुळे कदाचित विधानसभा अध्यक्ष हे स्वतःच किंवा ते एंट्री घेतील त्यावेळेला त्यांच्यासोबतचा कर्मचारी वर्ग जो आहे तर तेव्हा सगळी कागदपत्र निकाल जो आहे बेसिकली तो घेऊन येऊ शकणार आहे. तर ही सगळी आत्ताच्या घडीला विधान भवनातली दृश्य आहेत जी तुम्हाला आता आम्ही स्क्रीनवर लाईव्ह दाखवत आहोत. खरं तर तू एक महत्त्वाचा उल्लेख केलास तो म्हणजे कागदपत्रांच्या अनुषंगाने विधिमंडळाचा असा नियम असतो की जेव्हा जोपर्यंत या सगळ्याबद्दलचे विधानसभा अध्यक्षांकडून उच्चारण केलं जात नाहीत, ती कागदपत्र जर महत्त्वाची असतील तर ती दिली जात नाहीत किंवा सर्क्युलेट केली जात नाहीत, असं अधिवेशनाच्या काळामध्ये पाहायला मिळतं. म्हणजे जोपर्यंत तारांकित प्रश्न असं उच्चारलं जात नाही तोपर्यंत ती तारांकित प्रश्नांची जी पुस्तिका आहे ती वैध ठरत नाही, त्याच्यातली कुठलीही गोष्ट आपण वापरू शकत नाही. आणि हा तर एक सत्ता संघर्षाचा निकाल आहे, एवढा म्हणजे आपण म्हणूयात की अत्यंत महत्त्वाचा निकाल आहे राजकीय दृष्ट्या. आणि त्यामुळेच ही जी सगळी कागदपत्र आहेत ती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर जेव्हा तिथं एंटर होतील तेव्हाच त्यांच्याबरोबर येतील. एक महत्त्वाचा मुद्दा तू आणखीन उल्लेख केलास ते म्हणजे की हे जे आमदार आहेत ते बसलेले पाहायला मिळत आहेत, त्यांच्यामध्ये संवाद नाही. निश्चितच सगळ्यांनाही उत्सुकता आहे ते म्हणजे निकाल कधी लागणार आहे. पण एका रो मध्ये बसलेले आपण पाहतो आहोत, म्हणजे जागा सोडून ते बसलेले आहेत असं आपण पाहतो आहोत. सध्या तरी आपण बघतो आहोत की मोठ्या प्रमाणावर शिंदे गटाचे जे आमदार आहेत ते आलेले आपण पाहतो आहोत आणि ठाकरे गटाचे सुद्धा मोजके आमदार तिथं पोहोचलेले आहेत. सुनील प्रभू असतील जे प्रतोद आहेत ठाकरे गटाचे ते आहेत तिथे. अंबादास दानवे जे विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते आहेत. वैभव नाईक ज्यांच्याबद्दल सातत्यानं चर्चा होत राहिलेली आहे मागच्या काही दिवसांपासून ते आहेत. आणि विधान परिषदेचे आमदार असलेले सुनील शिंदे जे आहेत ते सुद्धा तिथं आहेत ठाकरे गटाचे. आणि तिथं संजय शिरसाट आपल्याला पाहायला मिळत आहेत, मंगेश कुडाळकर आपल्याला पाहायला मिळत आहेत, दीपक केसरकरांचा तू उल्लेख केलास, यामिनी जाधव आहे तिथं आणि इतरही शिंदे गटाचे जे आमदार आहेत ते आपल्याला पाहायला मिळते. अगदी थोड्या वेळामध्ये या निकालाचं वाचन होईल. खरं तर या निकालाच्या वाचनाच्या संदर्भामध्ये सगळ्यांना उत्सुकता आहे आणि महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे ते म्हणजे या निकालाच्या वाचनासाठी साधारण 1 तास लागू शकतं असं देखील म्हटलं जात आहे. कारण 6 जी पानं आहेत त्यांचं वाचन केलं जाईल, पण त्याचबरोबर काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे विधानसभा अध्यक्ष जी काही प्रक्रिया आहे ती सुद्धा सगळ्यांसमक्षच पूर्ण करतील. कारण या सगळ्याचं लाईव्ह वाचन होणार आहे. लाईव्ह वाचन करण्याचा हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा असल्याचं म्हटलं जात आहे. सुनावणी लाईव्ह घ्यावी याच्यासाठीची मागणी ही करण्यात आली होती, ठाकरे गटाकडनं ही मागणी करण्यात आली होती, पण निकालाचं वाचन अशा पद्धतीनं लाईव्ह होत आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की या निकालानंतर याचे राजकीय पडसाद सुद्धा उमटायला सुरुवात होणार आहे. म्हणजे प्रतिक्रियांपुरतं नाही तर इतरही जे राजकीय पडसाद आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळू शकतात. ते कशा पद्धतीचे असतील, ते मोठे हादरे असतील की छोटे हादरे असतील हा बघण्याचा महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. पण ठाकरे गटानं तर दावा केलेला आहे की राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. अगदी जेव्हा विधानसभा अध्यक्ष आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट झाली होती त्यावेळेस ठाकरे गटानं असा आरोप केला होता की राजकारणामध्ये महत्त्वाच्या भूकंपाचे हे संकेत आहेत. अशा पद्धतीचा उल्लेख हा ठाकरे गटानं केला होता. आता भूकंप होतो, हादरे बसतात की काहीच होत नाही हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. पण उत्कंठा मात्र ताणलेली आहे आणि ही उत्कंठा आणखीन किती ताणली जाते हे बघणं महत्त्वाचं आहे. साधारण अर्धा तास उलटून गेलेला आहे. निकाला वाचनाची जी वेळ देण्यात आली होती 4:30ची ती उलटून गेलेली आहे, ती टळून गेलेली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर अँटी चेंबरमध्ये बसून कुठल्या मुद्द्यावर चर्चा करत आहेत सचिवांशी आणि नेमकं काय घडतं आहे हा एक महत्त्वाचा आणि क्युरिओसिटीचा विषय राहणार आहे. कोणी येण्याची प्रतीक्षा होते आहे का की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडनं काही महत्त्वाची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केली जाते आहे हे बघणं महत्त्वाचं राहणार आहे. दरम्यान जर आपण पाहिलं असेल तर ज्या सेंट्रल हॉलमध्ये या निकालाचं वाचन होणार आहे तो सेंट्रल हॉल आपण बघतो आहे. म्हणजे एक प्रकारे आपण म्हणूयात की विधानसभेचं जे विधानसभा जी आहे तशा पद्धतीचंच हे रूप दिसतं आहे या सेंट्रल हॉलचं. हे सांगण्याचं कारण म्हणजे इतके सारे बेंचेस आहेत पण सगळेच्या सगळे आमदार इथं आलेले आपण पाहत नाही आहोत. मोजके वकील आणि मोजके आमदार इथं निकाल वाचनाच्या वेळेस उपस्थित असल्याचं आपण पाहतो आहोत. अर्थात जे वेगळ्या पक्षाचे आमदार आहेत ते सुद्धा इथं आलेले
आपण पाहत नाहीयेत. बऱ्याचदा अशा पद्धतीनं जेव्हा काही महत्वाची गोष्ट घडत असते तेव्हा हे आमदार तिथं येत असतात किंवा एक गोष्ट समजून घेण्यासाठी तिथं येत असतात. आणि तू एक महत्वाचा उल्लेख केलास ते म्हणजे की आज जरी या शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकाल वाचनाचा महत्वाचा दिवस असला तरी सुद्धा उद्यापासून या सगळ्या गोष्टी थांबणार नाहीयेत. या निकालाच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे मुद्दे समोर येऊ शकतात आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या आमदार अपात्रता प्रकरणाची जी सुनावणी आहे त्याची प्रक्रिया सुद्धा वेगाने सुरू होऊ शकते. हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे पुन्हा एकदा एक नवीन आमदार अपात्रता सुनावणीला सुरुवात होऊ शकते, त्याच्याबद्दलची ही उत्सुकता आहे. पण आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची प्रतीक्षा आहे. म्हणजे खरं तर थोडासा किस्सा सांगायला हवा ते म्हणजे विधिमंडळामध्ये अशा पद्धतीने जर विधानसभा अध्यक्षांना यायला उशीर झाला तर आक्षेप घेतला जातो विरोधी पक्षनेत्याकडनं आणि त्याचबरोबर जोपर्यंत विधानसभा अध्यक्ष येत नाही तोपर्यंत तहकूब करा अशी मागणी केली जाते. आणि या सगळ्यामध्ये आता नेमकं काय होतं ते बघणं महत्त्वाचं आहे. अर्धा तास झाला तरी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर जे लवादाचे प्रमुख आहेत ज्यांच्याकडनं निकालाचं वाचन होणार आहे ते आलेले नाहीये. ते अर्धा तास झालं अँटी चेंबरमध्ये आहेत. नेमकं अशी कुठली गोष्ट आहे की आतापर्यंत विधानसभा अध्यक्ष हे अँटी चेंबरमध्ये आहेत? अनुजा, नक्कीच हा प्रश्न आहे. कदाचित तो त्यांना नंतर विचारला जाऊ शकतो की का उशीर झाला आणि कदाचित त्याच्यामध्ये काही टेक्निकॅलिटीज असतील, आपल्याला कल्पना नाही. पण आता आपण ते विधिमंडळातली जे दृश्य एक्सप्लेन केली तर मला तरी किमान हे पहिल्यांदाच असं दिसतंय की ज्याच्यामध्ये शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेच्या आधीच्या सुनावण्या आणि आता निकालाचा प्रसंग पहिल्यांदा शिंदेच्या शिवसेनेचे जास्त नेते हे तिथे उपस्थित आहेत. कधी कधी तर कोणीच नसायचं, म्हणजे बऱ्याचदाच रादर कोणीच नसायचं. कधी क्वचित प्रसंगी आले तर संजय शिरसाट यायचे किंवा क्वचित प्रसंगी भरत गोगावले यायचे. इतक्या मोठ्या संख्येने आमदार हे कधी शिंदेच्या शिवसेनेचे आलेले नव्हते. मात्र आज निकालाचा दिवस आहे. आधी हे सगळे आमदार बाळासाहेब भवन इथे जमलेले होते. तिकडे त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. पण मात्र त्यांचं म्हणणं होतं की निकालानंतर त्यांची सविस्तर प्रतिक्रिया येईल. प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतो की एकीकडे ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना ज्यांच्या दोन पक्ष किंवा दोन गटांचा हा सगळ्या गोष्टी पणाला लागलेल्या आहेत एक प्रकारे, त्यांचे पक्षश्रेष्ठी काय करतायत तर उद्धव ठाकरे हे मातोश्रीवर आहेत आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे हे मात्र हिंगोलीमध्ये सभेला संबोधित करतायत. त्यामुळे दोन्ही नेते आपल्या आपल्या एक प्रकारे रुटीन कामांमध्ये आहेत असंच पाहायला मिळते. खरं तर आदित्य ठाकरे हे सुद्धा मुंबईत नव्हते. कदाचित ते परतीच्या प्रवासामध्ये असतील, मुंबईच्या दिशेने निघालेले असतील. मध्यंतरी आपण पाहिलेलं होतं की सुनावणीच्या वेळेला 2 वेळेला आदित्य ठाकरे नागपूरचं अधिवेशन सुरू असतानाच सुनावण्या सुरू होत्या त्यावेळेला ते तिथे जायचे. अर्धा तास का होईना पण तिथे जायचे. आज खरं तर हे नवलच आहे की त्यांच्यापैकी कोणीही आज इथे गेलेलं नाहीये. पण त्यांच्या गटातले जे नेते आहेत ते मात्र तिकडे आवर्जून उपस्थित आहेत. अनिल देसाई जे सुद्धा आपल्याला सहसा अशा सुनावण्यांच्या वेळेला उपस्थित असलेले पाहायला मिळतात ते आज आदित्य ठाकरेंसोबत आहेत. त्यामुळे आदित्य ठाकरे येतील, कदाचित त्यांच्यासोबतच हे नेते सुद्धा येतील. पाहावं लागणारे मुळात या निकालानंतर या शिवसैनिकांच्या काय प्रतिक्रिया असणार आहेत, कशा पद्धतीने ती तिकडे विधानभवनात रिॲक्ट होतील, काय केलं जाईल. म्हणजे शिवसैनिक म्हटल्यानंतर एक सळसळतं रक्त वगैरे अशा पद्धतीने आपण त्यांच्याकडे पाहत असतो. आता जेव्हा या पद्धतीचा जेव्हा निकाल लागेल ज्याच्यामध्ये आमदार अपात्र ठरले तर नेमक्या कुठल्या गटाचे ते अपात्र ठरतात त्याच्यानुसार त्या गटाची काय प्रतिक्रिया असणार. जर शिंदेचे आमदार अपात्र ठरले नाही तर तो गट सेलिब्रेशन तिकडे करणार का, कशा पद्धतीने सेलिब्रेशन करेल हे पाहायला हवं. कारण की महाराष्ट्र सत्ता संघर्षाचा निकाल सुद्धा जेव्हा सुप्रीम कोर्टाकडनं लागलेला होता त्याही वेळेला एक प्रकारे शिंदेची शिवसेना ही आश्वस्त होती किंवा त्यांना आश्वस्तने म्हणता येणार पण कॉन्फिडंट होती की त्यांच्या सरकारला कुठला धोका नाहीये. पण जेव्हा त्याच्यावर एक अखेरची मोहर उमटलेली होती सुप्रीम कोर्टाची की सरकार हे स्थिर राहणार आहे, या सरकारला कुठला धोका नाही, त्यांनी सेलिब्रेशन्स केलेले होते. आज सुद्धा पाहावं लागणार आहे की जर त्यांचे आमदार हे अपात्र ठरले नाहीत तर त्यांच्याकडनं सुद्धा असं कुठलं सेलिब्रेशन केलं जाईल का, ज्याची तयारी कदाचित त्यांनी आधी बाळासाहेब भवन इथे जाऊन केलेली होती का. अर्थात या सगळ्या गोष्टी जरतरच्या आहेत, आपल्याला त्याच्यासाठी थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. पण जी माहिती आपल्याला आपल्या प्रतिनिधींकडनं मिळते त्याच्यानुसार अजून तरी विधानसभा अध्यक्ष हे चेंबरमध्येच आहेत, ते अजून आलेले नाहीयेत. आणि आणखीन एक अपडेट आहे ती म्हणजे की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची बाजू जी कायद्याची बाजू जी आहे जे मांडत होते, काही प्रमाणात माध्यमांसमोर सुद्धा की बाजू समजावून सांगत होते किंवा त्यांचे आक्षेप नोंदवत होते. आणि अर्थात त्या लीगल टीममध्ये सुद्धा ज्यांचा समावेश होता ते म्हणजे असीम सरोदे सुद्धा आता विधानभवनात पोहोचलेले आहेत, त्या सेंट्रल हॉलमध्ये पोहोचलेले आहेत. असीम सरोदेंनी खरं तर आज सकाळीच एक आक्षेप घेतलेला होता की आज नेमका निकाल लागणार आहे का. कारण की सगळे जरी या निकालासंदर्भात बोलत असले तरी ऑफिशियली विधानसभा अध्यक्षांकडनं जे कम्युनिकेशन, त्यांच्या कार्यालयाकडनं जे कम्युनिकेशन संबंधित गटांच्या वकिलांना होणं गरजेचं आहे की अमुक अमुक दिवशी या वेळेला निकाल या ठिकाणी लागणार आहे, हे जे एक ऑफिशियल कम्युनिकेशन केलं जातं ते मात्र करण्यात आलेलं नाहीये, वेळ सांगण्यात आलेली नाहीये. त्यामुळे निकालाबद्दलची साशंकता जी आहे ते त्यांच्याकडनं व्यक्त करण्यात आलेली होती. पण आता तेच असीम सरोदे जे आहेत ते सुद्धा आता पोहोचलेले आहेत असं सुद्धा समजतंय. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी जे माहिती देत आहेत त्याच्यानुसार समजतंय की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे अजूनही आपल्या
चेंबरमध्येच आहेत ते अजूनही त्यांच्या चेंबरमधून निघालेले नाही आहेत. 5:05 झालेली आहेत. निकालाची वेळ जी आधी 4 वाजेनंतर दिली जाईल असं सांगण्यात आलेलं होतं, नंतर पर्टिक्युलरली 4:30ची वेळ देण्यात आलेली होती, त्याला सुद्धा आता 35 मिनिटं उशीर झालेला आहे आणि अजूनही विधानसभा अध्यक्ष हे त्यांच्या चेंबरमध्येच आहेत. नेमकं असं काय चर्चा होते हे पाहायला हवं, पण जे विधिमंडळातले अधिकारी असतात त्यांच्यासोबतच ही चर्चा होते अशीच माहिती ही सध्या आमच्यापर्यंत पोहोचते. सचिव जे असतात सोबत त्यांची जी लीगल टीम असेल, विधानसभा अध्यक्षांना सुद्धा अर्थात गायडन्स देणारे काही ना प्रमाणात एक लीगल टीम असणारच आहे. तर या सगळ्यांसोबत सुद्धा ही कुठलीही चर्चा होते किंवा निकालाचं वाचन हे कशा पद्धतीने केलं जाणार आहे, कुठला मुद्दा हा सगळ्यात पहिले अनाऊन्स करायचा असेल, या अनुषंगाने हे सगळं असेल का पाहायला हवं. 1200 पानांचं इतकं मोठं हे जजमेंट असणार आहे, ज्याच्यात जे 6 मुद्दे आहेत त्यातल्या प्रत्येकी मुद्द्याचं साधारण 200 पानांचं वाटप जे आहे ते तशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे. तुमच्या स्क्रीनवर आम्ही जी दृश्य दाखवणार आहोत किंवा जो एक फोटो दाखवणार आहोत तेच चेंबर आहे ज्या ठिकाणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे अजूनही तिथेच आहेत. हा तिथलाच फोटो आहे. जसं तुम्हाला आम्ही विधान भवनातल्या सेंट्रल हॉलची दृश्य दाखवली की जिकडे आमदार असतील, सोबत त्यांचे वकील असतील, त्या गटांचे किंवा विधिमंडळाचे कर्मचारी असतील, हे सगळेजण पोहोचलेले असले तरी सुद्धा विधानसभा अध्यक्ष मात्र दुसरीकडे जे आम्ही तुम्हाला दृश्य दाखवतोय त्याच्यानुसार त्या चेंबर जी आहे त्या चेंबरमध्येच अजून उपस्थित असलेले पाहायला मिळतात. ते अजूनही नार्वेकर जे आहेत ते अजूनही निघालेले नाहीयेत आणि आता जी माहिती येते त्याच्यानुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे सेंट्रल हॉलच्या दिशेने निघालेले आहेत. म्हणजे ज्या चेंबरचा फोटो आम्ही तुम्हाला दाखवतोय ते तुम्हाला दिसत असेल की याच चेंबरमधनं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे सेंट्रल हॉलच्या दिशेने आता निघालेले आहेत. त्यामुळे काही क्षणांची आता आपण ऑफिशियली म्हणू शकतो की आता काही क्षणांचीच प्रतीक्षा जी आहे ती बाकी आहे. लिंक जी आहे ती सुद्धा जशी सुरू होईल त्याच वेळेला आम्ही तुम्हाला ते लाईव्ह इथे दाखवणार आहोत. याच लाईव्ह मध्ये शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाचं लाईव्ह वाचन हे तुम्ही पाहू शकणार आहात. विधानसभा अध्यक्ष सेंट्रल हॉलच्या दिशेने हे त्यांच्या चेंबरमधनं निघालेले आहेत. सचिवांसोबत, त्यांच्या लीगल टीम सोबत एक अखेरचा हात फिरवणं जे असतं निकालावरनं किंवा त्याचा एक प्राधान्यक्रम ठरवणं असतं, या सगळ्या गोष्टी कदाचित डिस्कस झालेल्या असाव्यात आणि आता पुढच्या काही मिनिटांमध्येच आपल्याला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाचं वाचन करताना पाहायला मिळतील. खरं तर विधानसभा अध्यक्ष तब्बल 40 मिनिटांनंतर आपल्या या अँटी चेंबरमधनं निघालेले आहेत. ही 40 मिनिटं कुठली तर निकालाची जी वेळ देण्यात आली होती निकाल वाचनाची 4:30ची, त्याच्यानंतर 40 मिनिटं उलटून गेलेली आहेत. तब्बल 40 मिनिटं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे त्यांच्या अँटी चेंबरमध्ये सचिवांबरोबर होते आणि आता ते सेंट्रल हॉलकडे निघालेले आहेत. अगदी कोणत्या क्षणी ते निकाल वाचनाला सुरुवात करू शकतात. दरम्यानच्या काळामध्ये एक महत्त्वाची प्रतिक्रिया आलेली आहे समोर, ती म्हणजे तेजस ठाकरे यांची. त्यांनी असं म्हटलेलं आहे की निकाल काहीही असला तरी सुद्धा आमचं पुढचं पाऊल हे दमदार असणार आहे. माध्यमांनी जेव्हा त्यांना प्रतिक्रिया विचारली त्यावेळेस त्यांनी ही प्रतिक्रिया दिली होती. अनेक माध्यमांनी याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. अर्थात एवढीच त्यांची प्रतिक्रिया आहे. अगदी सकाळपासून आदित्य ठाकरे यांनी या सगळ्याबद्दलची टीका केलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी काल सुद्धा पत्रकार परिषद घेऊन टीका केलेली आहे. त्यामुळे आज तेजस ठाकरे यांची ही जी प्रतिक्रिया आहे, पुढचं पाऊल दमदार असणार आहे. नेमकं कशा पद्धतीने असणार आहे हे बघणं महत्त्वाचं असेल, त्याच्यावर सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. पण आता जी माहिती आलेली आहे त्याच्यानुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे निकाल वाचनासाठी सेंट्रल हॉलकडे निघालेले आहेत. अवघ्या 10-15 मिनिटांमध्ये निकाल वाचनाला सुरुवात होईल. पण महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे ते म्हणजे कुठले मुद्दे आहेत जे आपण या निकाल वाचनामध्ये लक्ष देणार आहोत. ते म्हणजे की पक्ष कोणाचा, राजकीय पक्षाच्या बद्दल काय भाष्य केलं जातं, विधिमंडळाच्या पक्षाबद्दल काय भाष्य केलं जातं, काय निकालात म्हटलेलं आहे, व्हीप कोणाचा मान्य केला जातो आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे आमदार अपात्रतेच्या संदर्भामध्ये कुठला निर्णय घेण्यात आलेला आहे. ठाकरे गटातल्या आमदारांच्या अपात्रतेच्या बद्दलचा निर्णय घेण्यात आलेला आहे, शिंदे गटातल्या आमदारांच्या अपात्रतेबद्दलचा निर्णय घेण्यात आलेला आहे की कुठल्याही बाजूचे आमदार हे अपात्र नाहीत असा निर्णय घेण्यात आलेला आहे. अपक्ष आमदारांच्या अपात्रतेच्या बद्दल काय निर्णय घेण्यात आलेला आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी व्हीपच्या अनुषंगानं, पक्षाच्या अनुषंगानं काय मुद्दे लक्षात घेतलेले आहेत, या सगळ्याचा उलगडा हा अगदी थोड्या वेळानंतर होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडनं हे वाचन होईल. 6 गटामध्ये हे वाचन होईल. साधारण 5 ते 6 पानं त्यांच्याकडनं वाचली जातील. अवघ्या थोड्या मिनिटांमध्ये लाईव्ह पद्धतीनं तुम्हाला हे वाचन सुद्धा ऐकता आणि पाहता येणार आहे. अगदी मुंबई तकवर सुद्धा हे लाईव्ह तुम्हाला पाहता येणार आहे आणि त्याचं राजकीय विश्लेषण सुद्धा पाहता येणार आहे. महत्त्वाचं राहणार आहे ते म्हणजे या निकालामध्ये कुठल्या मुद्द्यांना हायलाईट केलं गेलेलं आहे, कुठल्या मुद्द्यांना प्राधान्य दिलं गेलेलं आहे आणि कुठले मुद्दे जे आहेत ते प्रामुख्यानं विश्लेषण करून सांगितले गेलेले आहेत हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. दोन्ही गटाच्या वकिलांचं या सगळ्या निकालाच्या नंतरचं म्हणणं काय असणार आहे,
हा महत्वाचा मुद्दा राहणार आहे. जसं अनुजाने म्हटलं त्याप्रमाणे शिंदे गटाच्या आमदारांची संख्या मोठी आहे आणि ठाकरे गटातले काही मोजकेच आमदार तिथं पोहोचलेले आहेत. विशेष करून अनिल परब जे या कायद्याच्या दृष्टीनं महत्वाचे पावलं उचलताना आपण पाहिली होती. आपण जर पाहिलं असेल तर मग ते सुप्रीम कोर्ट असेल, केंद्रीय निवडणूक आयोग असेल, मग ही सत्ता संघर्षाची सुनावणी असेल, सातत्यानं तिथं असताना आपण पाहिले होते. पण मात्र तेच अनिल परब आज ठाकरे गटाचे जे महत्वाचे नेते आहेत ते तिथं उपस्थित नाहीयेत. सुनील प्रभू जे प्रतोद आहेत ते मात्र आहेत. आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळतंय की विधानसभा अध्यक्ष आलेले आहेत, ते आपल्या खुर्चीवर बसतायत आणि अगदी थोड्या वेळात ते वाचनाला सुरुवात करतील असं दिसतंय. सुरू झालेली आहे आपण म्हणू शकतो निकालाचं वाचनासाठीची जी लिंक ज्याचं लाईव्ह स्ट्रीमिंग देण्यात आलेलं आहे. जसं आम्ही तुम्हाला सांगितलेलं होतं ते सुरू झालेलं आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे त्यांच्या आसन जे आहे त्यांच्यासाठीचं तिथे आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे निकालाचं वाचन करतील. त्याला सुरुवात होते. आपण ऐकूयात नार्वेकर काय म्हणतात. तर विधानसभा अध्यक्ष हे थोड्याच वेळात निकालाचं वाचन करतील. त्याचा ऑडिओ जो आहे तो अजून त्यांच्याकडनं सुरू झालेला नाहीये, पण तुम्हाला पाहायला मिळतंय की तिकडे आता ते आलेले आहेत आणि दोन्ही गटांचे आमदार, त्यांचे वकील हे सुद्धा पोहोचलेले आहेत. त्यातल्याच काही आमदारांच्या विरोधामध्ये सुद्धा, अर्थात सगळ्याच आमदारांच्या विरोधामध्ये सुद्धा अपात्रतेच्या याचिका आहेत. तेच आमदार समोर बसलेले आहेत. अर्थात एकीकडे एकनाथ शिंदे हे हिंगोलीमध्ये आहेत, दुसरीकडे उद्धव ठाकरे हे मातोश्रीवर आहेत, आदित्य ठाकरे प्रवासात आहेत आणि तिसरीकडे आपण पाहतोय की आता विधान भवनामध्ये या निकालाच्या वाचनाला काही क्षणांमध्ये सुरुवात होते. पेपर सुद्धा आता विधानसभा अध्यक्षांनी हाती घेतलेले आहेत. With regards to the speaker's election, group number 6 consists of petition number 21, again filed by legislator belonging to the UBT faction under 21B with regards to defiance of whip for the confidence motion. Group number 5 consists of petition number 22 to 24, which has been filed by legislator belonging to the Shinde faction under 21A and 21B. Group 2 consists of petition number 17, which has been filed against certain independents and members belonging to other parties under 2 subclause 2. So we shall, before I proceed with the judgment, pronouncement of the order, I would like to express my sincere gratitude towards the Honorable Supreme Court of India, which has provided an extremely guiding force by way of its order, whereby they have given a direction to the whole adjudication of the issues being decided in the proceedings today. Therefore, I would at the outset express my gratitude towards the apex court. At the same time, I would like to express acknowledgement and a big thank you to the staff of the state legislature who have assisted me and the paralegal assistance which I have received from them during the course of the conduct of these proceedings pertaining to disqualification. I would also like to appreciate the cooperation which I have got from counsels appearing on both the sides, and I shall now proceed with the pronouncement of the order. As we are aware that there are certain preliminary issues which are applicable to all the 5 groups out of the 6 groups, and therefore I shall first commence with my ruling on the preliminary issues which concern all the 5 groups. Thereafter, I shall pronounce the operative part of the orders concerning each group and the relevant and important paragraphs pertaining to each group.
So we shall commence with group number 1. Preliminary issues. The Honorable Supreme Court in Subhash Desai Supra versus the Governor of Maharashtra, hereinafter referred to as Subhash Desai, was pleased to direct that the Speaker should prima facie determine who the real political party is for the purpose of adjudicating disqualification petitions if two or more factions claim to be that political party, and accordingly shall recognize the whip and the leader who were duly authorized by the Shiv Sena political party, keeping with the principles discussed in the said judgment. Hence, keeping in view the factual matrix and the directions of the Honorable Supreme Court, I will prima facie determine who the political party is for the purpose of adjudicating disqualification petitions if two or more factions claim to be that political party, and accordingly recognize the whip and the leader who are duly authorized by Shiv Sena political party. Keeping in mind principles discussed in Subhash Desai Supra, it is necessary to consider and determine the said preliminary issue before examining the merits and deciding whether respondents have incurred disqualification under the 10th schedule of the Constitution of India. Thus, the preliminary issue that arises for my consideration before delving into the merits of disqualification petitions under the 10th schedule is, which among the two fractions was the real Shiv Sena political party, and consequently who was the duly authorized leader and or the whip of Shiv Sena political party for the purpose of deciding the present disqualification petition. The other issue framed for my consideration in this group of disqualification petition is whether the respondents have incurred disqualification in terms of paragraph 21A of the 10th schedule of the Constitution of India on account of their alleged acts and conduct. Paragraph 84 deals with the principles which have been laid down by the Honorable Supreme Court. I am not going to read out those are a part of my order. I'll come to paragraph number 85 now. Thus, what emerges from the principles laid down by the Honorable Apex Court in that the question of who the real political party is has to be considered and determined after giving due weightage to 1. the Constitution of Shiv Sena, 2. the leadership structure of the party, and 3. the legislative majority if two or more factions claim to be real political party. The question of who the real political party is hereinafter referred to as the preliminary issue. Since in these proceedings both in the previous paragraphs I have recorded the submissions made by both the parties. I will come down to my observations and conclusions with regards to the preliminary issues. As stated earlier, the decision of the preliminary issue has to be taken after careful analysis of the Constitution of Shiv Sena, the leadership structure of the party, and the legislative party majority. After having heard both sides on the above aspect, I now propose to proceed to record my observations and finding on the preliminary issue. As is evident from the submissions of the parties, there is no consensus on the Constitution submitted to the Election Commission of India with consent of both the factions. Likewise, the parties have different point of view on the leadership structure, which has to be taken into consideration. The only aspect which is undisputed is the majority in the legislature party. Hence, to embark upon the finding on the preliminary issue, I will have to decide the relevant constitution which has to be taken into account, 2. the leadership structure which existed before the dispute arose. Further, it will also have to be determined as to when the rival factions emerged. Petitioner's assertion that the Constitution of the year 2018 is the relevant constitution which has to be taken into account for the purpose of determining the preliminary issue is based on the submission that 1.
the 2018 constitution has to be considered as both the parties have relied upon the 2018 amended constitution and acted thereupon. 2. The Election Commission in its order dated 17/2/2023 in dispute case number 1 of 2022 has held that both the parties were aware of the 2018 amendment, and thus the said constitution of 2018 has to be taken as the constitution which is done with the consent of both the factions, as the said constitution of 2018 was never disputed prior to the initiation of these disqualification petitions, and the same was never challenged. 3. Respondents have themselves admitted and relied on the said constitution of 2018. And 4. The statement of Shri Yogesh Kadam that the filing of 2018 constitution along with the respondent's reply was a mistake done by the lawyers cannot be accepted, as the said statement is an afterthought and done only with the intention to mitigate the damaging statements made by Shri Dilip Lande. To the contrary, respondents have asserted that the constitution of the year 1999 has to be the one which has to be borne in mind, as according to the respondents, the constitution of the year 2018 was never submitted to the ECI. Respondents pointed out to the letter dated 4th April 2018 by way of which the petitioner based their claims of submissions of the said constitution to the ECI. By pointing out to the same, respondents submitted that both the said letters do not mention anything about the purported amendments to the constitution or submission of the same thereof to the ECI. A similar claim was made with respect to the letter dated 27/2/2018 by Shri Uddhav Thackeray in the special leave petition number 3997 of 2022. However, in the said SLP, there was no mention about the existence of any such letter dated 4th April 2018. The word submitted appearing in paragraph 168 of Subhash Desai means submitted before the ECI, as is evident from the further part of the said paragraph, which the petitioner has conveniently ignored. The respondents have further submitted that 2018 constitution has been wrongly annexed as a document. The stand of the respondent on the 2018 constitution has always been that it is unconstitutional and was secretly manufactured by Shri Uddhav Thackeray in cahoots with Mr. Anil Desai. This stand has been specifically taken in the reply filed by Shri Eknath Shinde before the Honorable Supreme Court in SLP number 3997 of 2023, way back on 16/3/2023, much before filing of the replies before the Speaker in August 2023. Further, even the additional replies filed on 25/10/2023 in the present proceedings, the aforesaid petition has been reiterated by the respondents. After having considered the submissions advanced by both the parties on the question as to which is the relevant constitution for the purpose of determination of the preliminary issue, I have come to the following conclusion. A. As per the Honorable Apex Court, if both the factions have submitted different versions of the constitution of the party, then in that case, what has to be taken into account is the constitution which was submitted to the ECI with the consent of both parties before the rival factions emerged. Before recording further conclusions, I find it imperative to reiterate that, pursuant to the initiation of these disqualifications, the Maharashtra Legislature Secretariat had vide letter dated 7 June 2023 requested the Office of the Election Commission of India to provide a copy of the party constitution / memorandum / rules and regulations The Election Commission of India, with a letter dated 22nd June 2023, provided a copy of the Constitution and rules of Shiv Sena as available on the record of Election Commission of India. Further, with respect to amendments, if any, to the said Constitution of the party,
the Election Commission requested the Legislature Secretariat to refer to the order dated 17 February 2023 passed by the ECI in dispute case number 1 of 2022. Having perused the same, it has to be noted that the copy of the Constitution of Shiv Sena provided by the ECI does not bear any date or year, but as per the ECI, that which is provided vide the reply is the only Constitution of Shiv Sena available on the record of the ECI. Further, with respect to the amendments, if any, to the said Constitution, the Election Commission, vide its order dated 17 February 2023, has held in paragraph 132 4b that the amended Constitution of 2018 is not on the record of the Commission. Thus, the petitioner's submission that the Constitution of the year 2018 has to be taken into account cannot be accepted, as I am bound to follow the directions of the Honorable Apex Court in Subhash Desai Supra, and accordingly take into account the Constitution which the Election Commission has provided. In my jurisdiction under the 10th schedule of the Constitution of India, I cannot delve into any other factor while deciding which is the relevant Constitution. As prima facie, it is evident from the records of the ACI that the 1999 Constitution is the one which was submitted to the ECI by the Shiv Sena before rival factions emerged. Further, it is also necessary to mention that the petitioner's submission that the Constitution of the year 2018 was submitted to the ECI by referring to the letter dated 4th April 2018 cannot be accepted. A bare perusal of the said letter dated 4th April 2018, by way of which the petitioner based their claim of submission of the said Constitution to the ECI, does not bear any content which shows that an amended Constitution was submitted to the ECI. The said letter only refers to the election held and the results thereof, and nothing more. Further, on closer examination of the special leave petition filed by Mr. Uddhav Thackeray before the Honorable Supreme Court, challenging the ECI decision SLP number 3997 of 2022, I find that exactly same claim has been made about the letter dated 27/2/2018, and there is no mention about the new letter of 4th April 2018. Accordingly, said letter of 2/7/2018 is on the website of the Election Commission of India. However, there is no document relating to the Constitution annexed to it. Hence, on this ground also, petitioner's submission that the Constitution of the year 2018 has to be taken into account cannot be accepted. Petitioner's submission that submitted before the Speaker, petitioner's submission that into inverted submitted before the Speaker would mean into inverted annexed by the petitioner and the respondents in their respective petitions and replies thereto cannot be accepted, as there is a clear provision under the 1986 rule where the leader has to submit the party constitution. Rule 3 subclause 1 subclause B of 1986 rule mandates that the leader into inverted shall furnish into inverted a copy of the rules and regulations, whether known as such or as constitution or any other name, of the political party concerned. Further, Rule 3 subclause 4 contemplates that whenever any change takes place in the information furnished by the leader of the legislature party under Rule 3 subclause 1, he shall as soon as may be thereafter, and in any case within 30 days from the date on which such change has taken place, or within such further period as the Speaker may for sufficient cause allow, furnish in writing information to the Speaker with respect to such change. Thus, the submission of Constitution before the Speaker has to mean submission under Rule 3 of 1986 rules. However, till date, Shiv Sena has not submitted any Constitution on the record of the Speaker under the said Rule 3.
In view of the above observations and finding, I need not further analyze any other submission in this regard made by the parties, and I hold that the Constitution of Shiv Sena provided by Election Commission of India, VDA, letter dated 22nd June 2023, is the relevant Constitution of Shiv Sena for determination of the preliminary issue as to which faction is the real political party. Constitution of Shiv Sena held to be the relevant constitution is hereinafter referred to as the SS Constitution. The leadership structure relevant for the determination. Learned Senior Advocate Mr. Kamath's submission that the leadership structure which is relevant for the purpose of deciding the preliminary issue is the leadership structure which is reflected in the communication dated 27 February 2018 and 4th April 2018 made to the Election Commission of India pursuant to the elections held on 23rd January 2018 is based on the petitioner's submission recorded in paragraph 89A to G herein above. Initially, the petitioner relied on the affidavit submitted to the ECI of the then office bearers of Shiv Sena, produced along with the affidavit in lieu of examination of chief to show that Shri Uddhav Thackeray had support of the majority in the organization. Respondents objected to such production on the ground that it is not permissible to produce affidavits of others along with petitioner's own affidavit in lieu of chief examination without the author of the said affidavits subjecting themselves to cross-examination. In any event, during the arguments, Mr. Kamath did not rely on these affidavits and limited his submissions to the 2018 leadership structure as available on the ECI website. Mr. Jethmalani, in turn, focused his submission to buttress the ground that the said leadership structure of 2018 cannot be considered and relied upon for the purpose of determining the preliminary issue, as the said leadership structure is not in conformity with the Constitution of Shiv Sena, which is on record of the ECI, and thus the same would be contrary to the findings of the Honorable Supreme Court in paragraph 168 of Subhash Desai. Mr. Jethmalani further relied on the legislative party leadership to submit that the legislative party also forms part of the leadership structure, as it is not only mentioned in the SS Constitution, but there is no dispute regarding the said members being part of the Pratinidhi Sabha under the SS Constitution. After having considered the submissions advanced by both the parties on the question as to which is the relevant leadership structure for the purpose of determination of the preliminary issue, I have come to the following conclusion. The submission of Mr. Kamath, the jurisdiction under the 10th schedule, only mandates a prima facie adjudication as to what the leadership structure of the political party was at the relevant time, and it does not extend to an inquiry as to whether or not the leadership structure available on the record of the ECI was pursuant to a validly held election is a correct position, and hence I concur with the same. Petitioner's submission that in these proceedings the respondents cannot challenge the organizational election results available on the record of the ECI, as the 10th schedule does not permit the raising of any such defense, is a correct position, and hence I am in agreement with the same. Respondent submission that the leadership structure of 2018 cannot be considered and relied upon for the purpose of determining the preliminary issue, as the said leadership structure is not in conformity with the Constitution of Shiv Sena, which is on record of the ECI, does not arise at this juncture, as it is a submission which has to be considered while determining whether the said leadership structure can be relied upon for the purpose of determining which faction represents the real political party, which would be dealt with at the appropriate juncture. The only question which is to be determined in the current part of the order is what and who all constituted leadership structure of Shiv Sena at the relevant time. Respondents have led detailed evidence, and despite being confronted during cross-examinations, they have been able to demonstrate that no organizational elections were held on
23/1/2018. On the contrary, in the affidavit, in lieu of examination of Chief of Shri Sunil Prabhu, PW1, has stated that organizational elections were held on 23/1/2013 and 23/1/2018. However, Shri Sunil Prabhu has not claimed any personal knowledge of the same or without and whether he was present during the said elections. During his cross-examination, he was confronted with the letter dated 28/1/2013. Thereafter, a specific question was posed to him by Mr. Jethmalani as to whether he voted in the said election, to which he responded in the affirmative. The contents of the said letter clearly stated that all the candidates were declared unopposed. The contradiction was also put to the witness by Mr. Jethmalani in cross-examination. However, no justification for the same was put forth by the witness. In view of the above evidence and records before me, prima facie indicate that no elections were held in the year 2013 as well as in the year 2018. However, I, as the Speaker, exercising jurisdiction under the 10th schedule, has a limited jurisdiction and cannot go beyond the record of the ECI as available on the website, and hence I have not considered this aspect while determining the relevant leadership structure. Thus, in view of the above conclusions, I find that the leadership structure of Shiv Sena reflected in the letter dated 27 February 2018 available on the website of the ECI is the relevant leadership structure which has to be taken into account for the purpose of determining which faction is the real political party. The question whether which faction is the real political party is discernible from this 2018 leadership structure is discussed in paragraph 112 to 131 infra of the present order. The leadership structure so determined as the relevant leadership structure for the purpose of these disqualification petitions are hereinafter referred to as the 2018 leadership structure. Since in these proceedings both the factions are claiming to be the real political party, rival factions have emerged in the Shiv Sena. In view of the fact that rival factions have emerged and both the factions are claiming to be the real political party, it is imperative to prima facie determine when did the rival factions emerge. Thus, it is necessary to determine the relevant day on which rival factions emerged before further venturing into which of the faction was the real political party when rival factions emerged. At the outset, I must set straight the point that the determination of the Speaker exercising jurisdiction under the 10th schedule while deciding who the real political party is mandates only a preliminary inquiry which has to be done prima facie by taking into account material officially before the Speaker as the Master of the Legislative Assembly. I shall consider the facts relevant for the determination on what is before me as the Speaker of the Legislative Assembly. As noted by the Honorable Supreme Court in Subhash Desai Supra, on 21st June 2022, there was no material available before the Deputy Speaker to infer the emergence of any rival faction. However, after taking on record the resolution dated 21st June 2022 passed by the SSLP, disputed by the respondents, the very next day, the then Deputy Speaker received a resolution disputed by the petitioner dated 21st June 2022, received by the then Deputy Speaker on 22nd June 2022, contrary to the resolution dated 21st June 2022. Thus, from this fact alone, it is evident that there emerged two factions of the Shiv Sena from 21st June 2022 itself, but the same came to be officially on record of the office of the Speaker and or Legislative Secretariat on 22nd June 2022. At this juncture, it is imperative to refer to paragraph 119 of Subhash Desai Supra, where the Honorable Apex Court, while discussing the legality of the recognition of leader and the whip of Shiv Sena
accorded by the letter dated 3rd July 2022 held that the Speaker ought to have taken into consideration the split that took place within the Shiv Sena, which were discernible from two sets of resolutions appointing two different leaders and whips placed on the record by Shiv Sena before the legislature secretariat. This paragraph into bracket 119 read with Honorable Apex Court's finding recorded by the Honorable Apex Court in paragraph 157 of Subhash Desai Supra makes it clear that the law laid down by the Honorable Supreme Court is that in view of the deletion of paragraph 3 of the 10th schedule, when rival factions emerge as a result of rift/split in the party, the Speaker has to necessarily find which faction is the real political party while recognizing leader and the whip of the party. Thus, in view of the facts recorded in the preceding paragraphs and keeping in view the principles enumerated by the Honorable Supreme Court in Subhash Desai Supra as recorded in paragraph 84 herein above, I have come to the following conclusion that the emergence of the two factions of Shiv Sena can be inferred from 21st June 2022 itself, and the same came to be a matter of official record of the office of the Speaker and of the Legislature Secretariat on 22nd June 2022. Conclusion: having decided the 1. relevant constitution of Shiv Sena, 2. leadership structure, and 3. the relevant point for the purpose of determining the preliminary issue, I have made the following analysis, observations and determinations on the preliminary issue of which faction was the real political party when two factions emerged. For the purpose of analyzing, discussing and determining the issue, the faction of the petitioner is hereinafter referred to as UBT faction, and likewise the respondent's faction is referred to as the Shinde faction. The applicability of the test of aims and objectives. I am not going into the details of reading the applicability of the test of aims and objectives, because as you are aware that in accordance with the directions of the Apex Court and otherwise, the Speaker is not required to get into the political thicket with regards to the aims and objectives of a political party. So I am restricting it to pronouncement, and you can have a look at it once you apply for the certified copy. The reason why Shiv Sena constitution assumes significance is to analyze whether the question of which faction is the real political party is discernible from the leadership structure identifiable from the said Shiv Sena constitution. So the Shiv Sena constitution is relevant to the extent of identifying the leadership structure. Leadership structure as a criteria to determine who was the real political party. As I have already held, which is the relevant constitution and the leadership structure of the Shiv Sena to be taken into account for deciding the preliminary issue, I now have to see whether the relevant leadership structure read with the SS constitution provides answers to the question which faction is the real political party and consequently determine the same. The UBT faction there are submissions made which have been recorded of both the sides, which are at paragraph 113 and 114 of my order. In view of the above recorded submissions of the parties, there emerges two further questions: whether 2018 leadership structure is in conformity with the constitution of Shiv Sena. Number 2, whether will all the Paksha Pramukh whether will of the Paksha Pramukh and or majority leaders in the 2018 leadership structure could be said to be synonymous with the will of the political party. So we further have to derive get answers to two more questions. The primary one being whether 2018 leadership structure
is in conformity as provided by the Constitution, and number 2, whether the will of the Paksha Pramukh and or majority of the leaders reflects the will of the political party. As there are contrasting submissions on the question, it is necessary to peruse the SS Constitution and the 2018 leadership structure and then record a finding as to whether the 2018 leadership structure is in conformity with the Constitution of the Shiv Sena. Thus, I have taken a comparative look at the 2018 leadership structure and the SS Constitution and have arrived at the following observations and conclusions. A. 2018 leadership structure mentions Shiv Sena Paksha Pramukh into bracket President as the highest office of the SSPP. However, in the SS Constitution, the highest office of the Shiv Sena political party is Shiv Sena Pramukh, but the said Constitution distinguishes highest office and the highest authority and provides that Rashtriya Karyakarni is the highest authority whose decision shall be final. Shiv Sena SS Constitution provides that the members of the Rashtriya Karyakarni shall be called as Shiv Sena leaders and provides for a total number of 19 members, out of which 14 are to be elected by the Pratinidhi Sabha and the rest of the 5 members are to be appointed by Shiv Sena Pramukh. However, the 2018 leader structure envisages only 13 members in the Rashtriya Karyakarni, out of which 19 are to be elected and the remaining 4 are to be appointed. SS Constitution provides for a total number of 21 deputy leaders, out of which 17 are to be elected by the Pratinidhi Sabha and the rest of the 4 members are to be appointed by Shiv Sena Pramukh. However, the 2018 leaders structure envisages 33 deputy leaders, out of which 21 are to be elected and the remaining 12 are to be appointed. The 2018 leadership structure provides for 3 categories of office bearers, vis-a-vis Secretary, Samanvayak and Sanghatak. However, the Constitution of Shiv Sena provides for 3 categories of office bearers, vis-a-vis President, Sar Chitnis, General Secretary, Koshadhyaksha, Treasurer. From the observation recorded in the preceding paragraphs, it is evident that the 2018 leadership structure is not at all in conformity with the Constitution of Shiv Sena. In view of this finding alone, it could very well be concluded that the 2018 leadership structure, which is not in conformity with the Constitution of Shiv Sena, cannot be taken as the yardstick to determine which faction was the real political party at the relevant point of time. In view of the same, I have come to the conclusion that the 2018 leadership structure read with the SS Constitution does not provide a reliable outcome and or answer the question which faction is the real political party and hence cannot be relied upon to determine the said preliminary issue. Nevertheless, I am inclined to look at the second question regarding paragraph 115 here and above, where will of the Paksha Pramukh and or majority leaders in the 2018 leadership structure could be said to be synonymous with the will of the political party, so as to not leave any stone unturned in arriving at a decision. The determination of this question arises out of the alternate submissions made by the UBT faction that the 2018 leadership structure has to be taken ex facie and the determination of which faction was the real political party has to be solely based on the said leadership structure without a comparison of the said structure with the leadership structure provided for in the Constitution of the Shiv Sena. The said proposition would run counter to the principles laid down by the Honorable Apex Court in Subhash Desai Supra, where it was specifically provided that the leadership structure which has to be taken into consideration while determining the real political party has to be identifiable by the relevant constitution. Thus, although in the light of my finding on the preceding question, the aspect need not be looked into, however, I intend to look into the said aspect any which way
considering the gravity and importance of the dispute. Hence, following are my observations, findings and conclusions on the said aspect. UBT faction has submitted that the decision of the Paksha Pramukh is synonymous with the will of the political party, and thus, if there is a rift in the leadership structure, the decision of the Paksha Pramukh constitutes the will of the political party. This proposition is devoid of merit, as I do not find any substance to allow the same. The reason for the same are recorded herein below. The proposition perhaps would have been a valid point if the party president was the sole repository of the decision making with respect of the policy and administration of the party. For analyzing the said submissions, a perusal of the SS Constitution was made. The SS Constitution provided that Rashtriya Karyakarni shall be the highest authority of the party, and its decision in all matters concerning the party policy and party administration shall be final. It is also to be noted that the Paksha Pramukh is only a presiding member of the said highest authority in the party, and in no way is the sole repository of decision making in the party. Thus, in view of the same, the submission that the decision and or the will of the Paksha Pramukh is synonymous with the will of the political party cannot be accepted. It would be appropriate to note that the SS Constitution does not even have a post called Paksha Pramukh. However, it was argued by the UBT faction that the nomenclature difference in the 2018 leadership structure and the SS Constitution is not a relevant factor for the purpose of deciding the preliminary issue. Even though I have held in paragraph 117 that 2000 leadership structure is not at all in conformity with SS Constitution, I shall consider this submission. The Constitution of Shiv Sena provides for Shiv Sena Pramukh. The submission of the petitioner that Shiv Sena Pramukh mentioned in the SS Constitution is the same post of Shiv Sena Paksha Pramukh termed in the 2018 leadership structure. By relying on the powers of Shiv Sena Pramukh, it was argued by the UBT faction that he is the authority under the party constitution vested with the powers to remove any member of the party. Thus, it was further argued that an authority who is vested with such power of removal reflects the will of political party with respect to removal of members from and for anti-party activities. However, a complete reading of the said provision in the party constitution reveals that the said submission is factually wrong. The said provision in relation to the powers of Shiv Sena Pramukh clearly provides that such a power is not absolute, and it has to be exercised in consultation with the Rashtriya Karyakarni. Further, it has to be noted that such a power is only available to the Shiv Sena Pramukh for the purpose of removal of members mentioned in Article 8, Schedule B of the said Constitution. The said schedule does not deal with leaders of the party. Leaders of the party is given under Schedule A of the said article. Thus, Shiv Sena Pramukh does not have any power to remove any leader of the party. Thus, the submission of the petitioner that Shri Uddhav Thackeray, Vide, letter dated 30/6/2022, had removed Shri Eknath Shinde from the post of Shiv Sena leader cannot be accepted, as such power are not vested with the party president. Hence, on this ground also, the submission that the decision and or the will of the Paksha Pramukh is synonymous with the will of the political party cannot be accepted. If this proposition is accepted, then in a situation where the party president, who is also a legislator, itself defects, then he could simply escape the wrath of the 10th schedule
by pleading that his decision is the will of the party. Further, if this proposition is to be accepted, it would mean that no member can ever voice concern against the party president, and the party president might possibly be able to seek disqualification against any member who questions his credibility. This would run contrary to the concept of intra-party dissent. In view of the clear and unequivocal finding of the Honorable Supreme Court at paragraph 183 to 190 of Subhash Desai, I will be falling foul of the judgment of the Honorable Supreme Court in Kyoto Holohan, wherein the constitutional validity of the 10th schedule was itself upheld on the grounds that it is not an anti-dissent law if this proposition is accepted. I shall now proceed to consider whether the will of the majority leaders in the 2018 leadership structure is synonymous with the will of the political party. An alternate submission was made that even if the Paksha Pramukh is not accepted as the repository of the will of the political party, the decision of the leadership structure has to be construed as synonymous with the will of the political party. This proposition is also devoid of merit, and I do not find any substance in it for following reasons. In a circumstance where there is no dispute amongst the leaders identifiable by the constitution of a political party, the proposition would have held water. However, the factual matrix of the present matter is different. This is a matter where there is a dispute within the leadership structure itself. It is to be noted that in the present matter, rival factions have emerged in the legislature party, political party, and thus inevitably amongst leaders of the party as well. Thus, it would not be wise to apply this proposition in the present matter. The existence of split stroke rift in the leadership structure is admitted by the petitioner and or the UBT faction, as can be inferred from the petitioner's affidavit in lieu of examination in chief of PW1, petitioner himself, that the leader of the UBT faction did not have the support of all the members of the 2018 leadership structure when rival factions emerged. Thus, the submission that the decision of the leadership structure has to be construed as synonymous with the will of the political party could have perhaps be applied in a situation where there is a dispute between some members of the party and the elected leadership. In such a case, the leadership of the party could have possibly taken the stand that their decision would have to be taken as the decision and will of the political party until they are so removed from the leadership structure by a mechanism recognized by the constitution of the said political party. However, as I have noted earlier, in the present matter, rival claims have emerged wherein the leadership structure about the leadership within the leadership structure about the leadership itself. In such a situation, one leader's contention that his will is the will of the political party would be contradiction in terms. Thus, when there is a vertical rift in the party and two factions within the said leadership structure emerge as a result of the said rift, leaders of either faction, both Shri Uddhav Thackeray and Shri Eknath Shinde, could equally claim to represent the will of the political party. In that case, it would not be appropriate to take their decision as the decision that carries the will and wish of the political party when the question of which faction is the political party is being considered. There possibly lies one more aspect which could be considered. Does the stand/stroke decision of the majority members of the leaders within the leadership structure identifiable and appointed according to the constitution of the political party could be construed as the will and desire of the political party in the event there is a dispute within the leadership structure? For the purpose of answering this question, one must look into the constitution of the political party. In an event where the party constitution provides
for a mechanism to resolve a conflict of decision within the leadership structure, then in that case it would have been a guiding factor. However, if the party constitution does not provide for such a mechanism, then in that case it would not be appropriate to say that the decision of the majority leaders would have to be accepted as the one which conveys the will of the political party. This aspect need not be further considered in view of the fact that in any case UBT faction has not placed any material on record or even suggests that any meeting of the Rashtriya Karyakarni was called for where any decision in relation to the real political party was resolved so as to identify the leaders and or the whip who carried the will of the political party. Thus, in the absence of any such material, including any majority decision of the Rashtriya Karyakarni in relation to the real political party, identifying the leader and or the whip who carried the will of the political party would be an impossible task. Any conclusion reached would be without basis in law and evidence of fact. The submission that the UBT faction shall be taken as a real political party is entirely based on the conjuncture that if there will be a decision taken in relation to the political party by Rashtriya Karyakarni, then UBT faction would have had the majority. At this juncture, the petitioner's claim about a meeting purportedly held on 25th June 2022 has to be dealt with. It is the petitioner's case that Rashtriya Karyakarni meeting was held on 25th June 2022 and certain resolutions were passed. In support of this case, petitioner has produced certain resolutions of 25th June 2022. Those documents are disputed by respondents. Mr. Jetmalani, learned counsel for respondent, objected to the said documents being considered on the ground that they were forged and fabricated, and demonstrated this before me by showing two separate documents, one annexed by the petitioner Shri Sunil Prabhu to his affidavit in lieu of examination of in chief, and the other set of the same documents which are annexed to the Supreme Court Convenience Compilation Volume 2. In the first set of documents annexed to the affidavit in lieu of examination in chief, termed as minutes of the meeting of Rashtriya Karyakarni, and purportedly 7 resolutions passed in the said meeting. In none of the resolutions there is any signature of any person whose name are shown on the said document. Only on page 105 of Shri Sunil Prabhu's affidavit in lieu of examination in chief, there is a sole signature of Shri Vinayak Raut, who is shown as Shiv Sena secretary. The perusal of the said document shows that the meeting was termed as Rashtriya Karyakarni. In the second set of documents, which are annexed to the Supreme Court Convenience Compilation Volume 2, the resolutions are shown on different pages, and they are not part of any minutes which was annexed to the affidavit in lieu of examination in chief of Shri Sunil Prabhu. These resolutions are shown on the letterhead of Shiv Sena, Rashtriya Karyakarni Baitak into bracket Pratinidhi Sabha. Petitioner relied on these documents to show that 7 resolutions have been passed, but in none of these documents there is even a single signature, save and except for signature of 2 persons. The name mentioned as proposer and seconder are not even members of Rashtriya Karyakarni, like Shri Rahul Shevaye, who is not a member of Rashtriya Karyakarni, who has stepped into the witnesses and led evidence that there was no such meeting. The same is the case with Shri Vinayak Raut and Shri Arvind Sawant. They are also not members of the said Rashtriya Karyakarni. The petitioner had claimed that the said meeting was held on 25/6/2022 at Sena Bhavan, whereas Shri Uddhav Thackeray claimed that the said meeting was held through video conference. This has been stated by Uddhav Thackeray in his submission before the Election Commission filed on 9/1/2023. This itself
casts a doubt on the authenticity of the documents and holding of any such meeting of either Rashtriya Karyakarani or Pratinidhi Sabha. The petitioner himself is not sure whether it was Rashtriya Karyakarani or Pratinidhi Sabha. Thus, in view of the above said documents, the said documents cannot be permitted to be relied on. Petitioner suggests that a look into how the Shiv Sena settled conflict or decisions within the leadership structure in the past might shed some light into this. However, in the present matter, no such material are placed before me to even suggest such instances which happened in the past, where the majority decision within the leadership structure is taken as the will of the political party. It is to be also noted that the petitioner has neither placed nor provided any material to show that historically the decision of the majority within the leadership structure is taken to be the final decision of the political party whenever there was a conflict of decision within the leadership structure. Thus, for this reason also, it would not be appropriate and correct to accept the proposition that the decision of the majority leaders within the leadership structure would have to be accepted as one which conveys the will of the political party. As a passing note, I must also add that the majority rule possibly could have been applied in a normal situation where there is dissent in respect to some policy and or administrative decision of the party. However, such a simple rule / test shall not be applied to determine an essential question in existential question in relation to the political party, such as in the present matter, where which faction is the real political party is required to be determined. Thus, in view of the decisions recorded herein above, I am not inclined to accept submissions of the UBT faction that will of the majority leaders in the 2018 leadership structure is synonymous with the will of the political party. Thus, from paragraph 112 to 128, I have dealt with whether the relevant leadership structure read with the Shiv Sena Constitution, SS Constitution, provides answer to the question which faction is the real political party. In view of the same, I record my conclusion and finding thereon as under. (2018) leadership structure is not at all in conformity with the constitution of Shiv Sena and thus does not provide a reliable outcome and or answer to the question which faction is the real political party and hence cannot be relied upon to determine the preliminary issue. Decision of the Paksha Pramukh is not synonymous with the will of the political party and thus if there is a rift in the leadership structure, the decision of the Paksha Pramukh cannot be taken as the will of the political party. When there is a vertical rift in the horizontal leadership hierarchy of the political party and both the factions within the said leadership structure emerged as a result claim to represent the will of the political party, it would not be appropriate to apply the test of which of the said faction decision carries the will and wish of the political party. In the case of Shiv Sena political party, will of the majority leaders in the 2018 leadership structure cannot be said to be synonymous with the will of the political party. In view of the findings recorded in the preceding paragraph, I hold that the 2018 leadership structure read with the SS Constitution does not provide any reliable answer to the question which faction is the real political party and consequently the 2018 leadership structure cannot be yardstick to determine which faction is the real political party. With regards to the legislative majority, I am not going to spend much time because that question is rather clear.
view of the above observations and findings, I hold as follows. Which faction is the real political party is discernible from legislative majority which existed when the rival factions emerged. Legislative majority which existed when the rival factions emerged can be discerned and or inferred from 1. The Shinde faction resolution dated 21st June 2022 and 23rd June 2022 available on record of the legislature secretariat, and the admitted position which can be inferred from the initiation of petitions against 38 legislators of Shinde faction by the UBT faction. Shinde faction had an overwhelming majority of 37 out of 55 MLAs with the when the rival faction emerged. From my analysis, observations, conclusions and findings recorded in paragraph 82 to 144 herein above, I hold that Shinde faction was the real Shiv Sena political party when rival factions emerged on 21st June 2022. In view of my findings that the Shinde faction was the real political party when the rival faction emerged, and that Shri Sunil Prabhu ceased to be the duly authorized whip from 21st June 2022, I further conclude that Shri Bharat Gogawale was validly appointed as the whip, as that was the reflection of the will of the Shiv Sena political party as on 21st June 2023. Following are the final conclusions, which is again a summary. Have the respondents incurred disqualification in terms of paragraph 21A of the 10th schedule of the Constitution on account of their acts, omissions and conduct? I will also read the final conclusion. Following are the final conclusions from the analysis, observations, conclusions, findings and rulings recorded from paragraph 82 to paragraph 158 herein above. I conclude as follows. Shinde faction was the real Shiv Sena political party when the rival factions emerged on 21st June 2022. Shri Sunil Prabhu ceased to be the duly authorized whip from 21st June 2022. Shri Bharat Gogawale was validly appointed as the whip of Shiv Sena political party on 21st June 2023. Shri Eknath Shinde was validly appointed as the leader of the Shiv Sena political party on 21st June 2023. Have the respondents incurred disqualification in terms of paragraph 21A of the 10th schedule of the Constitution on account of their acts, omissions and conduct? Petitioner has contended that the respondents are liable to be disqualified on various grounds. Both the petitioners and respondents' submission are recorded in section 2 herein above. The various grounds on which the petitioner based the plea for disqualification is dealt with, where the alleged conduct of the respondent is purportedly becoming totally incommunicado, attracts disqualification under paragraph 2(1)A of the 10th schedule. Whether the alleged conduct of the respondents in purportedly becoming totally incommunicado attracts disqualification under paragraph 2 subclause 1 subclause A of the 10th schedule. The first ground on which the petitioner sought disqualification of the respondents is that the respondents became incommunicado. The submission cannot be accepted and the respondents cannot be held to be disqualified on this ground for the following reasons. The ground is a mere allegation, and apart from mere assertion that the respondents have gone incommunicado, the petitioner has not put forth any evidence or material to substantiate it. For instance, the petitioner has not provided any material about who was sought to be contacted and by whom, when such an attempt was made, etc. A mere unsubstantiated statement that the legislators have gone incommunicado cannot even be a ground to attract disqualification under paragraph 21A of the 10th schedule. When rival factions emerge in a political party, especially within the leadership, it is possible for both the factions to allege that
the other faction has gone incommunicado. In such a circumstance, especially in the light of the law laid down by the apex court in Subhash Desai Supra, it would not be correct to hold any faction to have incurred disqualification for going incommunicado without first determining which of the faction is the real political party, reflecting the will of the political party. Also, having held that the Shinde faction was the real political party when the rival factions emerged, the submission of the petitioner that the respondents have gone incommunicado ceases to hold any meaning for the purpose of disqualification. On the 20th of June 2022, elections for the Legislative Council were held. In his cross-examination, Shri Sunil Prabhu, PW1, stated that all the MLAs were present for the same. In the face of this evidence, it would not be possible to accept that the legislators had gone incommunicado. Respondents have placed that they have been in touch with the UBT faction. They substantiated it by stating that Shri Milind Narvekar and Shri Ravindra Phatak, MLC, of the UBT faction, had gone to Surat and met Shri Eknath Shinde and other respondents on 21st June 2022 on the instructions of Shri Uddhav Thackeray. This fact was not denied by the petitioner Shri Sunil Prabhu when a suggestion was put to him in the cross-examination. In fact, the petitioner admitted that Shri Milind Narvekar and Shri Ravindra Phatak, MLC, of the UBT faction had gone to Surat and met Shri Eknath Shinde and other respondents. Also, three of the witnesses for respondents have testified that Shri Milind Narvekar and Shri Ravindra Phatak, MLC, of the UBT faction had gone to Surat and met Shri Eknath Shinde and other respondents. On 21st June 2022, on the instructions of Shri Uddhav Thackeray, the testimony stood the test of cross-examination and the petitioner could not establish otherwise. Thus, on this count alone, or this count also, it would not be possible to accept the legislators were incommunicado, Whether the deliberate absence of the respondent in the SSLP meetings purported to be held on 21st June 2022 attracts disqualification under paragraph 21A of the 10th schedule. The second ground on which the disqualification is sought is that the respondent deliberately remained absent in the SSLP meeting held on 21st June 2022. Petitioners relied on the attendance sheet register of the meeting dated 21st June 2022. After having considered the submission advanced on this ground, I hold that respondents cannot be held to be disqualified on this ground. In view of my conclusion that 1. The Shinde faction was the real political party when factions emerged, and 2. Shri Sunil Prabhu ceased to reflect the will of the political party from the moment the faction emerged. Thus, it would not be correct to say that Shri Sunil Prabhu had any authority to call any meeting of the SSLP. Hence, on this ground alone, petitioner's case that the respondents were liable to be disqualified for non-attendance of the meeting dated 21st June 2022 is liable to be rejected. Irrespective of the conclusion that may be reached about which faction was the real political party, respondents could not be held to be disqualified on the ground that they deliberately remained absent in the SSLP meeting held on 21st June 2022. This is because of the following reasons. Petitioner relied upon the attendance sheet of the 21st of June 2022 to claim that all those MLAs who were signed the said attendance sheet were present in the meeting, while those who did not sign were not present. Based on this document, the UBT faction claimed that respondents remained deliberately absent. A comparison of the original attendance sheet produced along with the affidavit in lieu of chief examination of the petitioner Shri Sunil Prabhu, PW1, with the copy of the attendance sheet produced and verified as a true copy along with the petition, reveals that the two do not match
there are glaring discrepancies. The copy claimed to be the original of the said attendance sheet has a handwritten date of 21st June 2022, whereas the copy verified as the true copy of the original produced along with the petition does not have it. Further, Shri Sunil Prabhu stated in his cross-examination that the documents relied as the attendance sheet was in fact a register of MLAs to whom the whip of 21st June 2022 was served and received. So, facts show: 1. There are glaring discrepancies in the said attendance sheet. 2. The statements of Shri Sunil Prabhu shows the document relied upon as attendance sheet of MLA present on 21st June 2022 is in fact a register of service and receipt of the whip dated 21st June 2022 of the MLAs. Thus, the said document is unreliable and cannot be taken as proof of non-attendance of respondents in the meeting held on 21st June 2022. Hence, on this count as well, petitioner's case that the respondents are liable to be disqualified for non-attendance of the meeting dated 21st June 2022 has to be rejected. Further, all the respondents have denied the receipt of any whip for attending the meeting on 21st June 2022. Countering this, petitioner Shri Sunil Prabhu in his affidavit in lieu of examination in chief stated that the whip for 21st June 2022 meeting was sent via WhatsApp by Shri Manoj Harishchandra Chaugle to Shri Prabhakar Kaye, PA of Shri Eknath Shinde. In the cross-examination of Shri Sunil Prabhu stated that the whip was sent via WhatsApp to all the respondents, who according to him were not traceable. However, petitioner has not offered any statement or any material to even suggest that such WhatsApp messages were sent to other respondents. Thus, the petitioner has failed to establish that whip/notice was served upon the respondents in petition number 2/15, directing them to attend the meeting on 21st June 2022. As to the service of whip on Shri Eknath Shinde, the only material produced by the petitioner is an alleged screenshot of the WhatsApp message sent by one Shri Manoj Harishchandra Chaugle to one Shri Prabhakar Kaye. This does not constitute proof of any notice whip was served upon Shri Eknath Shinde, directing him to attend the meeting on 21st June 2022. Further, a perusal of the aforementioned WhatsApp message allegedly sent to the PA of Shri Eknath Shinde shows that the said message was sent at 12:31 p.m. on 21st June 2022 for a meeting which was allegedly scheduled for 12:30 p.m. Thus, it is abundantly clear that none of the respondents were ever served any notice whip for the alleged meeting dated 21st June 2022. Hence, on this ground alone, also, petitioner's case that the respondents were liable to be disqualified for non-attendance of the meeting dated 21st June 2022 must be rejected. The third ground on which the disqualification of respondent is sought is that the respondents deliberately remained absent in the SSLP meeting held on 22nd June 2022. Petitioner relied on the attendance sheet register of the meeting dated 22nd June 2022. After having considered the rival submissions, I hold that respondents cannot be held to be disqualified on this ground in view of my conclusion that 1. The Shinde faction was the real political party when rival factions emerged. 2. Shri Sunil Prabhu ceased to reflect the will of the political party from the moment rival factions emerged. Thus, it would not be correct to say that Shri Sunil Prabhu had any authority to call any meeting of the SSLP. Hence, on this ground alone, petitioner's case that the respondents were liable to be disqualified for non-attendance of the meeting dated 22nd June 2022 must be rejected. Again, even if I was to take different view about which faction was the real political party, still the respondents could not have been held disqualified on the grounds that respondent deliberately remained absent in the SSLP meeting held on 22nd June 2022 for the following reasons. I am unable to accept the petitioner's submission that non-attendance of the SSLP meeting would make the respondents
liable to be disqualified under paragraph 2, 1A of the 10th schedule. I am of the view that non-attendance of party meetings, including legislature party meetings, would not attract disqualification under paragraph 2, 1A of the 10th schedule of the Constitution. Such an action cannot indicate that the members have voluntarily given up his membership of the political party. Not attending party meeting and voicing a difference of opinion outside the house are matters between the members and his party and have nothing to do with clause 2(1)(a) of the 10th schedule. Non-attendance of the meeting can at the most be termed as an act of dissent within the party. If viewed as a form of expression, it would be protected by freedom of speech and expression, which includes dissent and is not only an integral part of fundamental rights under Article 14, 19 and 21 of the Constitution, but is an aspect of the basic structure of the Constitution also. Therefore, even if the alleged non-attendance is seen as an expression of dissatisfaction, it cannot be treated as conduct attracting disqualification within the purview of paragraph 2(1)(a) of the 10th schedule. Further, I find the petitioner's reliance on Shriman Balasaheb Patil versus Karnataka Legislative Assembly 2020 2 SCC 595 is misplaced, as in that matter the disqualification was not only on the grounds of non-attendance of a party meeting but was found to attract disqualification when considered with the surrounding circumstances, such as non-attendance of the assembly session along with non-attendance of meetings. Petitioner relied upon the attendance sheet of the 22nd June 2022 to claim that all those MLAs who had signed the said attendance sheet were present in the meeting, while those who did not sign were not present. Based on this document, UBD faction claimed that respondents remained deliberately absent. A comparison of the original attendance sheet produced along with the affidavit in lieu of chief examination of the petitioner Shri Sunil Prabhu PW1 with the copy of the attendance sheet produced and verified as a true copy along with the petition reveals that the two do not match. There are glaring discrepancies. The copy claimed to be the original of the said attendance sheet has a handwritten portion on top in which it is not which is not present in the copy annexed to the petition, verified as the true copy of the original. The original of the said attendance sheet has 17 signatures, and in the copy annexed in the petition, verified as true copy of the original, has only 15 signatures. Thus, glaring discrepancies in the said attendance sheet makes the said document unreliable and hence cannot be taken as proof of deliberate non-attendance of respondents in the meeting held on 22nd June 2022. Hence, on this count as well, petitioner's case that the respondents are liable to be disqualified for non-attendance of the meeting dated 22nd June 2022 is liable to be rejected. In view of my conclusions reached above and the findings that the Shinde faction was the real political party when rival factions emerged, it would not be correct to say that respondents have incurred disqualification under paragraph 2(1)(a) and the 10th schedule by passing the resolution dated 21st June 2022. Hence, on this ground alone, petitioner's case that the respondents are liable to be disqualified for passing the resolution dated 21st June 2022 must be rejected. The next ground on which disqualification of respondents is sought is that the respondents acted in concert with BJP. This ground is a mere allegation, and apart from the mere statement that the respondents have acted in concert with the BJP, the petitioner has not provided any material to substantiate the same. Thus, a bald, unsustained statement that the legislators have acted in
concert with the BJP cannot be a ground to attract disqualification under paragraph 2(1)(a) of the 10th schedule. The next ground on which the petitioner seeks the respondent's disqualification is that they made anti-party, anti-coalition statements. Again, this ground is a mere allegation, and apart from a mere statement that the respondents have made anti-party, anti-coalition statements, the petitioner has not provided any material to substantiate the same. Newspaper/media reports relied on the petitioner cannot be taken as conclusive evidence of anti-party activities. It can at most be only considered hearsay. Thus, a mere unsubstantiated statement cannot be ground to attract disqualification under paragraph 2(1)(a) of the 10th schedule. In conclusion, I would like to make some observations about dissent, indiscipline, and what acts as indiscipline would attract disqualification under the 10th schedule. If some member or members in a given case go overboard and make some statements or do some acts which may be considered indiscipline, it would be for political party to deal with them appropriately. Looking at the degree and gravity of the indiscipline, the concerned member may be censored, admonished, or reprimanded, or given a mere extreme punishment such as suspension or expulsion from the party as may be warranted by party rules. The 10th schedule is not intended as a device to be used for imposing intra-party discipline, much less for administering the party. No party leadership can use the provisions of the 10th schedule as a deterrent to stifle the collective dissent of large number of members by threatening them with disqualification under the 10th schedule. In a given case, when a tussle for leadership arises between leaders in a political party, the elected members, as indeed the common party workers, usually cannot remain mute onlookers. They are compelled to choose sides. Whatever else may be the consequences of this action or inaction, the parties cannot expect that the high office of the speaker can be used to eradicate opposition or quell dissent in party ranks by employing the mechanism of the 10th schedule. In any case, the speaker has no role to play in this game of political tussle between warring party leaders. The speaker merely goes to the letter of the law and the spirit behind introduction of penal consequences in the 10th schedule, which in my considered view is to preserve the democratic foundations of the legislature or the parliament. I must keep in mind this object underlying the 10th schedule. तर शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल हा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी लवादाच्या भूमिकेतनं आता जाहीर केलेला आहे आणि शिवसेना ही शिंदेंचीच 21 जून 2022 पासून शिंदेंचीच शिवसेना आहे. व्हिप म्हणून भरत गोगावले यांना पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मान्यता दिलेली आहे. 2022च्या जून महिन्यापासून व्हिप हे भरत गोगावले आहेत आणि गटनेता म्हणून सुद्धा एकनाथ शिंदे यांची झालेली फेरनिवड ही सुद्धा मान्य करण्यात आलेली आहे. सुनील प्रभू यांचा व्हिप हा लागू होऊ शकत नाही. पक्षामध्ये 21 जून मध्येच फूट पडलेली होती आणि त्याच्यामुळे सुनील प्रभू यांचा व्हिप हा मान्य करता येणार नाही. त्यांचे अधिकार जे होते व्हिप म्हणून तर तिथेच थांबतात जेव्हा पक्षामध्ये 2 गट तयार झालेले आहेत. विधिमंडळाच्या रेकॉर्डवर सुद्धा ती माहिती त्यावेळेला आलेली होती आणि म्हणून शिंदेंचीच शिवसेना हे सुद्धा आता विधानसभा अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी ग्राउंड्स हे त्यांनी शिवसेनेच्या घटनेचे घेतलेले आहेत. शिवसेनेच्या घटनेवरनं जो सगळ्यात जास्त वाद होत होता तो म्हणजे 2018 मध्ये झालेली शिवसेनेतली घटना दुरुस्ती, ज्याच्यावर आक्षेप हा खरं तर शिंदे गटाने घेतलेला होता. शिंदे गटाचं म्हणणं होतं की 2018ला कुठल्याही स्वरूपातली घटना दुरुस्ती झालेली नव्हती आणि त्याच्यावर ठाकरे गटाचा एकच मुद्दा होता तो म्हणजे की त्यावेळेला तिकडे घेण्यात आलेल्या सह्या असू देत किंवा त्याच्यावरचे आक्षेप हे तुम्ही 5 वर्षांनी का बोलून दाखवत आहात हा मुद्दा असू दे. पण हे सगळे मुद्दे एक प्रकारे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी फेटाळलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाकडे एकच घटना आहे. शिवसेनेच्या कुठल्याही वेगळ्या घटना किंवा सुधारणा याची नोंद ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे सापडली नाही. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार मला
शिवसेनेची घटना ही जी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आहे तीच ग्राह्य धरायची आहे. जर केंद्रीय निवडणूक आयोग ज्यांच्याकडे या संदर्भातली अथॉरिटी आहे तेच जर एकच घटना ही मला देत असतील तर मला सुद्धा तीच घटना ही मान्य करावी लागेल. केंद्रीय निवडणूक आयोगाकडे सुद्धा 2018च्या घटना दुरुस्तीचे कुठलेही रेकॉर्ड नाहीत आणि म्हणून शिवसेनेची जी एकमेव घटना आहे ती ग्राह्य धरण्यात आलेली आहे, ज्याच्यानुसार राष्ट्रीय कार्यकारिणी यांच्या अनुमतीने पक्षप्रमुख, म्हणजे त्यावेळेला पक्षप्रमुख हे सुद्धा पद नव्हतं, शिवसेना प्रमुख हेच पद होतं. जे कुठला निर्णय घेत असतील तर तो राष्ट्रीय कार्यकारिणी यांच्या अनुमतीने घेत असत किंवा त्यांच्यासोबत सल्लामसलत करून घेत असत. पण 2018ला अशा कुठल्याही गोष्टी झालेल्या नाहीत किंवा ज्या वेळेला 2022 मध्ये सुद्धा एकनाथ शिंदेनं गटनेता पदावरनं काढणं असेल, तिकडे अजय चौधरींना असेल, यावेळेला सुद्धा राष्ट्रीय कार्यकारिणीला विश्वासात घेण्यात आलं नाही. हे सगळे मुद्दे निकाल देताना आता विधानसभा अध्यक्षांनी ठेवलेले आहेत. पण महाराष्ट्राच्या राजकारणासाठी असेल, राजकीय वर्तुळासाठी असेल, शिवसैनिकांसाठी असेल आणि सामान्य जनतेसाठी सुद्धा असेल, एका वाक्यात निकाल सांगायचा झाला तर शिंदेचे आमदार हे अपात्रतेच्या कारवाईपासून बचावलेले आहेत. शिंदेच्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई ही होणार नाही, एक प्रकारे आता विधानसभा अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा त्यांचं असं म्हणणं आहे की केवळ विधिमंडळाच्या बैठकीला गेले नाहीत म्हणून त्यांनी पक्षाचं सदस्यत्व हे स्वेच्छेने सोडलेलं आहे, असा त्याच्यातनं निष्कर्ष हा बांधता येणार नाही 10व्या शेड्यूल अंतर्गत, असं सुद्धा विधानसभा अध्यक्षांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे हे सगळे मुद्दे लक्षात घेता शिंदेचीच शिवसेना आहे हा एक महत्त्वाचा निकाल जो विधानसभा अध्यक्षांनी सुनावलेला आहे आणि सोबतच शिंदेचे आमदार हे अपात्र ठरणार नाहीत हे सुद्धा विधानसभा अध्यक्षांनी सांगितलेले. हर्ष, खरं तर दोन महत्त्वाचे उल्लेख केलेले आहेत ते म्हणजे घटनेच्या अनुषंगाने केलेले आहे. एक म्हणजे पक्षप्रमुखाला सर्व अधिकार देणं हे काही लोकशाहीला धरून नाही. पक्षप्रमुख पद हे शिवसेनेच्या घटनेमध्ये नाही. 2018 मध्ये ते आलं असलं तरी सुद्धा 2018ची घटना मान्य नाही असं म्हणत पक्षप्रमुख पदाच्या अनुषंगाने केलेले हे निर्णय महत्त्वाचे मानत आपली निरीक्षणं नोंदवत विधानसभा अध्यक्षांनी 2022 मध्ये 21 जून 2022 मध्ये शिवसेनेमध्ये 2 गट असल्याचं दिसतंय आणि त्याची नोंद झालेली आहे 22 जूनला असं म्हणत एक प्रकारे मान्य केलेलं आहे. ते म्हणजे की खरी शिवसेना कोणाची बहुमताच्या आधारे जर सांगायचं झालं तर ती शिंदेची, हे वेगळं सांगायची गरज नाही. विधिमंडळामध्ये त्यांच्याकडे बहुमत आहे असा देखील उल्लेख केलेला आहे. आणि त्याचबरोबर पक्ष कोणाचा हे ठरवायचं असेल तर ते पक्षाच्या घटनेवरूनच ठरलं जाईल असं देखील उल्लेख केला होता विधानसभा अध्यक्षांनी. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की त्यांनी पक्षामध्ये जी उभी फूट आहे ती सुद्धा ग्राह्य धरलेली आहे. तसंच जसं अनुजाने सांगितलं त्याप्रमाणे राष्ट्रीय कार्यकारिणी जी आहे ती निर्णय घेत असते तर पक्षप्रमुख नाही असा देखील उल्लेख हा केलेला आहे. एक प्रकारे भरत गोगावले यांचा व्हीप जो आहे तो मान्य केलेला आहे विधानसभा अध्यक्षाने. भरत गोगावले हे 21 जून पासूनच व्हीप आहेत, प्रतोद आहेत, त्यांना मान्यता मिळते हा सुद्धा मुद्दा मान्य केलेला आहे. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांची गटनेता पदावरून केलेली हकालपट्टी आहे ती अवैध आहे आणि त्यांची जी पुनर्नियुक्ती किंवा त्यांची जी नेमणूक आहे गटनेते पदाची ती वैध आहे असा उल्लेख हा विधानसभा अध्यक्षांनी केलेला आहे. आणि त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की बैठकीला आले नाहीत म्हणून आमदार अपात्र होत नाहीत असं म्हणत शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे जे काही 16 आमदार आहेत ते अपात्र होत नाहीत असं विधानसभा अध्यक्षांनी म्हटलेलं आहे. एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय आता अगदी थोड्या वेळापूर्वी विधानसभा अध्यक्षांनी आपल्या निकाल वाचनामध्ये दिलेला आहे, ज्याचा अर्थ असा निघतो ते म्हणजे की एकनाथ शिंदे यांचीच खरी शिवसेना आहे. केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये ज्या पद्धतीनं बहुमताचा आधार घेतला होता इथं विधानसभा अध्यक्षांनी पक्षाच्या घटनेचा आधार घेत हा निर्णय दिलेला आहे. अनुजा, आणि यासोबतच आपण अपडेट सुद्धा देऊया ते म्हणजे तुमच्या स्क्रीनवर जी दृश्य आहे तुम्हाला तिकडे शीतल म्हात्रे दिसत असतील. बाळासाहेब भवन बेसिकली जे आहे मुंबईतलं त्या ठिकाणी खरं तर शिवसैनिक जे सगळे जमलेले आहेत जे शिंदेच्या शिवसेनेचे आहेत ते सगळेजण मिळून तिकडे जल्लोष करतायत, तिकडे पेढे भरवले जात आहेत, मिठाया वाटल्या जात आहेत, शिवसेनेचा भगवा झेंडा जो आहे तो फडकवला जातोय. कारण एक प्रकारे सरकार स्थिर म्हणण्यापेक्षा शिंदेचे शिवसेनेचे सगळे आमदार जे आहेत ते अपात्रतेच्या कारवाईपासून बचावलेले आहेत. ते यासाठी बचावलेले आहेत कारण की जरी पुढे सगळ्या याचिका म्हणजे 4 टप्प्यांमध्ये फाईल करण्यात आलेल्या असल्या तरी सुद्धा हेच समजून घ्या की विधानसभा अध्यक्षांनी हेच सांगितलेलं आहे की 21 जूनलाच शिवसेना पक्षामध्ये 2 गट रायव्हलरी फॅक्शन्स आयडेंटिफाय झाल्याचं दिसून आलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्या वेळेपासूनच सुनील प्रभू यांनी व्हिप म्हणून आपले जे अधिकार होते ते गमावलेले आहेत हे सुद्धा विधानसभा अध्यक्षांनी सांगितलेले आहे. त्यामुळे पुढची सुद्धा कुठली कारवाई ही होऊ शकत नाही सुनील प्रभू यांच्या व्हिपनुसार. दरम्यान नाशिक मधली सुद्धा दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय जिकडे नाशिकमधनच येणारे शिंदेच्या शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे हे तिकडे जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जल्लोषाची दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय, हातात धनुष्यबाण घेऊन तो आणि सोबतच भगवा झेंडा फडकावत तिकडे शिंदेच्या शिवसैनिकांकडनं हा जल्लोष जो आहे तो साजरा केला जातोय.
कुठल्याही पद्धतीचा धोका जो त्यांना आधी निवडणूक आयोगाकडनं होता की पक्ष कोणाचा चिन्ह कोणाचा, त्याच्यामध्ये सुद्धा शिंदेंचा विजय झाला एक प्रकारे. शिवसेना आणि पक्ष चिन्ह हे शिंदेंना मिळालं. आणि आता ज्याची प्रतीक्षा गेल्या 1.5 वर्षापासून होती ती म्हणजे की आमदार अपात्रतेच्या कारवाईचं काय होणार, त्याच्यामध्ये सुद्धा शिंदे गटाचा हा विजय झालेला आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार हे अपात्रतेच्या कारवाईपासून सुद्धा बचावलेले आहेत. अर्थात अजून सुद्धा ही लढाई ही थांबलेली नाही, कारण की आतापर्यंत तरी, आता निकालानंतर सुद्धा काय म्हणतात हे पाहायला हवं, पण किमान निकालापर्यंत तरी उद्धव ठाकरे गटाकडनं कायम हेच सांगण्यात आलेलं आहे की सुप्रीम कोर्टाचं दार हे खुलं आहे. त्यामुळे या निकालाच्या विरोधामध्ये ते सुप्रीम कोर्टात जातील याबद्दल कुठलीही साशंकता नाही. त्यांचं ते पुढचं पाऊल हे आधीच ठरलेलं होतं. मुळात निकाला संदर्भामध्ये आपल्याला कुठलीही अपेक्षा नाही हे सुद्धा उद्धव ठाकरे गटाकडनं आधीच सांगण्यात आलेलं होतं. आता मात्र इथे आपल्याला पाहायला मिळते की तीच गोष्ट इथे होताना पाहायला मिळते. शिंदेंच्या शिवसेनेने जल्लोष साजरा केलेला आहे, कारण की पक्ष आणि चिन्ह हे सुद्धा त्यांना मिळालं आणि सोबतच आता आमदार अपात्रतेच्या कारवाईपासून सुद्धा ते बचावलेले आहेत. आता शेवटची लढाई जी असेल ती त्यांना सुप्रीम कोर्टात लढावी लागणार आहे, पण ती सुद्धा किती जलद गतीने होईल, किती लवकर होईल, कधी त्या सुनावण्या होतील, कधी त्या पिटिशन्स घेतल्या जातील बोर्डवर, या सगळ्याबद्दल आता कुठलीच क्लॅरिटी नाही. पण जिकडे सगळ्यात पहिले निर्णय येतो, एकीकडे निवडणूक आयोगाचा निर्णय सुद्धा त्यांच्या बाजूने लागला आणि आता विधानसभा अध्यक्षांकडनं सुद्धा निकाल जो आहे तो त्यांच्या बाजूने लागलेला आहे, ज्याचं सेलिब्रेशन मुंबईत होतंय. नाशिकमधनं सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेसोबत असलेले खासदार हेमंत गोडसे हे आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत की ते हातात धनुष्य बाण घेऊन आणि सोबतच त्यांच्यासोबतचे शिवसैनिक जे आहेत ते शिवसेनेचा भगवा झेंडा फडकावत तिकडे सेलिब्रेशन करतायत. विक्ट्री साईन सुद्धा त्यांच्याकडनं दाखवली जाते, कारण की सर्व आमदार जे आहेत ते आमदार अपात्रतेच्या कारवाईपासून बचावलेले आहेत. एखाद्या पक्षाच्या बैठकीला न येणं हा काही एखाद्या आमदाराच्या विरोधामध्ये अपात्रतेची कारवाई करण्याचं ग्राउंड असू शकत नाही, आधार असू शकत नाही, हे सांगण्यात आलेलं आहे. सुनील प्रभू यांचा व्हिपच लागू होत नाहीये 21 जून पासून, कारण की ज्या वेळेला पक्षामध्ये 2 रायव्हलरी फॅक्शन्स आलेले आहेत तेव्हाच त्यांचा व्हिप म्हणून असलेला अधिकार हा संपुष्टात येतो. आणि सोबतच विधानसभा अध्यक्षांनी शिवसेनेच्या घटनेनुसार आणि अर्थातच मेजॉरिटीनुसार शिंदेंचीच शिवसेना हे मान्य केल्यामुळे व्हिप जो आहे तो भरत गोगावले यांचा लागू होतो. काही प्रेक्षकांनी सुद्धा विचारलेलं आहे की भरत गोगावले यांचा व्हिप जो सुप्रीम कोर्टाने बेकायदेशीर ठरवलेला होता तो आता विधानसभा अध्यक्ष पुन्हा कसे लागू करू शकतात. याच्यामध्ये एकच लॉजिक आहे की सुप्रीम कोर्टाने हेच सांगितलेलं होतं की कुठलीही शहानिशा न करता विधानसभा अध्यक्षांनी तेव्हा म्हणजे 3 जुलैला जेव्हा विधानसभा अध्यक्षांची राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदी निवड झालेली होती त्यावेळेला कुठलीही शहानिशा न करता थेट भरत गोगावले यांना व्हिप म्हणून जी मान्यता देण्यात आलेली होती ती त्यांनी बेकायदेशीर ठरवलेली होती. पक्ष कुणाचा हे पहा आणि त्याच्यानुसार व्हिप ठरवा हे विधानसभा अध्यक्षांना सूचित करण्यात आलेलं होतं आणि त्यानुसार विधानसभा अध्यक्षांनी खरं तर सुप्रीम कोर्टाचा निकाल लागताच ही प्रतिक्रिया दिलेली होती की भरत गोगावले असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांची व्हिप आणि गटनेता म्हणून पुन्हा एकदा मान्यता ही दिली जाऊ शकते हे त्यांनी तेव्हाच सांगितलेलं होतं. आणि आज आपल्याला निकालामध्ये तेच पाहायला मिळते की भरत गोगावले यांना व्हिप म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे आणि एकनाथ शिंदे यांना सुद्धा गटनेता म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. आणि म्हणून सुनील प्रभू यांचा व्हिप हा एक प्रकारे इकडे नल अँड वॉइड ठरतो, तो त्यांचा लागू होत नाही आणि म्हणूनच शिंदेंच्या शिवसेनेचे सर्व आमदार हे कारवाईपासून बचावलेले आहेत. आपल्यासोबत मुंबई तकच्या स्टुडिओमधनं साहिल जोशी सर जोडले गेलेले आहेत. साहिल सर, तुमचं फर्स्ट इंटरप्रिटेशन या निकालाचं? आपलं फर्स्ट इंटरप्रिटेशन मला असं वाटतं आपण गेले 2-3 दिवसापासून अनुजा सांगतोय आणि आपण जी ट्रिपल टेस्ट वरती राहुल नार्वेकर जातील जे आपण म्हणत होतो तीच ट्रिपल टेस्ट त्यांनी या ठिकाणी लागू केलेली दिसते. फक्त मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की त्यांनी एका बाजूला कॉन्स्टिट्यूशन 1999ची मान्य केली आणि दुसऱ्या बाजूला 2018 पार्टीचं लिडरशिप स्ट्रक्चर सुद्धा त्यांनी एका पद्धतीने मान्य केलं आणि त्याच्या कॉन्फ्लिक्टमध्ये कशा पद्धतीने पार्टीचं लिडरशिप स्ट्रक्चर हे 1999च्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये बसत नाही ही गोष्ट सांगताना त्यांनी पार्टीचे राजकीय पक्ष हा उद्धव ठाकरेंचा कसा असू शकत नाही हे त्यांनी एक जजमेंट त्याच्यामध्ये केलं. ह्याचं मला सगळ्यात जास्त आश्चर्य वाटतं, कारण शेवटी मला असं दिसतंय की त्यांना ही गोष्ट सांगणं डिफिकल्ट झालं असतं की उद्धव ठाकरे हे पक्षाचे नेते नव्हतेच, हे कुठेतरी डिफिकल्ट गेलं असतं. त्याच्यामुळे 2018चं पार्टीचं लिडरशिप स्ट्रक्चर जे होतं मला असं वाटतं ते स्ट्रक्चर आपल्याकडे आहे, ते जर आपण वाचून दाखवलं तर आपल्या लक्षात येईल त्यांनी कुठलं लिडरशिप स्ट्रक्चर पक्षाचं मान्य केलेलं होतं ते अत्यंत महत्वाचं ठरतं याच्यामध्ये. आणि दुसऱ्या बाजूला 1999ची कॉन्स्टिट्यूशन जी जुनी कॉन्स्टिट्यूशन ज्याच्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख हे पदच नाहीये, त्याच्यामध्ये शिवसेना प्रमुख हे पद त्याच्यामध्ये देण्यात आलेलं होतं, ते पद त्यांनी कुठेतरी त्याच्यामध्ये मान्य केलेलं आपल्याला दिसते. त्यांचं म्हणणं आहे की पक्षप्रमुख नावाचं पदच त्यावेळेस अस्तित्वात नव्हतं आणि त्याच्यामुळे त्यांनी हा डिसिजन घेतला. त्यामुळे पहिला निर्णय ज्या पद्धतीने आपण परवा लाईव्ह केलं होतं त्याच्यामध्ये आपण म्हटलं होतं की आधी ते ठरवतील राजकीय पक्ष कुठला, एकदा राजकीय पक्ष कोणाचा हे ठरलं, याचं उत्तर मिळालं की त्याच्यानंतर इतर गोष्टी
म्हणजे एक गाठ सुटली की इतर गाठी सुटत जातात, त्या पद्धतीचा हे सगळं प्रकार असणार आहे. आणि त्याच्यानुसार राजकीय पक्षाचं उत्तर हे सगळ्यात आधी त्यांनी याच्यामध्ये दिलं आणि त्याच वेळी हे क्लिअर होऊन गेलं होतं की एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार हे सेफ त्याच्यामध्ये झालेले आपल्याला बघायला मिळतात. 2018चं जे स्ट्रक्चर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये मुळातच एकनाथ शिंदे हे सुद्धा नेतेपदी आहेत, त्याच्यामुळे स्वाभाविकपणे त्यांचा राष्ट्रीय कार्यकारिणीत समावेश होतो. त्यामुळे ते स्ट्रक्चर ऍक्सेप्ट केल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडे सुद्धा काही प्रमाणात हे अधिकार येतात, ही सुद्धा गोष्ट त्याच्यातनं मान्य होते. 2018चं लीडरशिप स्ट्रक्चर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये पार्टी प्रेसिडेंट म्हणून उद्धव ठाकरे यांचा उल्लेख आहे. आदित्य ठाकरे असतील, मनोहर जोशी असतील, सुधीर जोशी, लीलाधर डाके, सुभाष देसाई, दिवाकर रावते, रामदास कदम, संजय राऊत, गजानन कीर्तीकर हे सगळे शिवसेनेचे नेते होते. आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्या अधिकारांतर्गत 4 जणांची जी शिवसेना नेतेपदी नियुक्ती केलेली होती त्याच्यामध्ये अनंत गीते असतील, चंद्रकांत खैरे असतील, सोबत आनंदराव अडसूळ असतील आणि एकनाथ शिंदे असतील, या 4 जणांची सुद्धा शिवसेना नेतेपदी त्यांनी नियुक्ती केलेली होती. पण महत्त्वाचा मुद्दा येतो ते म्हणजे की त्यांनी कुठल्याही जे शिवालय जे आहे तिथे ठाकरे गटाचे नेते जे आहेत ते जमलेले आहेत आणि कार्यकर्ते जे आहेत शिवसैनिक जे आहेत ठाकरे गटासोबतचे ते जमलेले आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात ते बोलतात. काय बोलतात आपण ऐकूयात. आज सभापतींच्या एका महत्वाच्या पदाचं किती अवमूल्यन झाले हे आता लक्षात आलंय. लोकशाही मधला हा सर्वात काळा दिवस आहे. अशा प्रकारचा सभापतीची अवैध त्यांच्या पदाची जी एकदम निच्चांक गाठला गेलाय म्हणजे हा सभापतीच विकला गेलेला आहे अशा प्रकारचा जर म्हटलं तर वाव आता चुकीचं आहे. अरे शिवसेना हे कोण ठरवणार? शिवसेना प्रमुख आणि पक्षप्रमुख हे कोण ठरवणार? शिवसेना ही स्वतंत्र संघटना आहे आणि शिवसेना प्रमुख आणि शिवसेना पक्षप्रमुख हे सर्वोच्च पद आहे आणि शिवसैनिकांच्या मनातलं ते पद आहे. तुम्ही सगळ्या तयारी करून ठेवल्या, तुम्हाला अपेक्षित होता? हो, अपेक्षित होताच की हे सभापती न्याय देऊ शकत नाही. लोकशाहीचा आजचा काळा दिवस आहे लोकशाही मधला आणि सभापती सारख्या लोकांच्या न्यायालयात आम्ही जाणार नक्की. प्रेक्षकांसाठी सांगायचं एकीकडे आपल्याला पाहायला मिळते की एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते यांचे शिवसैनिक हे जल्लोष करतायत, दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिक जे आहेत ते मात्र विरोध करताना पाहायला मिळतात. स्वाभाविक अर्थात, कारण की त्यांच्या ज्या याचिका होत्या त्या एक प्रकारे फेटाळण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे त्या शिवसैनिकांकडनं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रति तीव्र नाराजी जी आहे किंवा संताप जो आहे तो व्यक्त केला जातोय. अर्थात याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट प्रेक्षकांसाठी सांगायची ती म्हणजे की उद्धव ठाकरे यांनी फाईल केलेल्या जर पिटिशन्स या एक प्रकारे फेटाळण्यात आलेल्या असतील, निकालामध्ये असं दिसत असेल की शिंदेचे आमदार हे अपात्र ठरणार नाहीत, पण दुसरीकडे ठाकरेंचे आमदार अपात्र ठरणार का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तो मुद्दा घेऊन मला साहिल सरांकडे जायचं आहे, कारण की साहिल सर, सुनील प्रभू यांचा व्हीप लागू होत नाही हे एकीकडे विधानसभा अध्यक्षांनी सांगितलेलं असताना दुसरीकडे त्यांनी भरत गोगावले यांच्या व्हीपला मान्यता दिलेली आहे. थोड्याच वेळात ती गोष्ट स्पष्ट होणार आहे आणि आता बऱ्यापैकी ती ऑब्व्हियस पण आहे. पण आता कुठेतरी हे धरून चालायचं का की सुनील प्रभू यांचा व्हीप मान्य नाही, भरत गोगावले यांचा व्हीप मान्य होतोय, याचा अर्थ ठाकरेंचे आमदार 4 जुलैला ज्यांनी व्हीप जुगारून शिंदेच्या शिवसेनेचा व्हीप जुगारून महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान केलेलं होतं ते आमदार अपात्रतेला आता कारवाई त्यांच्यावर होईल. आता तू म्हणतेस ना त्याच वेळेस एक्झॅक्टली 20, 22 आणि 24 जे पिटिशन्स फाईल करण्यात आलेले होते भरत गोगावलेंकडनं की ज्यावेळेस नो कॉन्फिडन्स मोशनच्या वेळेस गोगावलेंचा व्हीप जुगारून त्यांनी उलट्या बाजूने मतदान केलं, त्या संदर्भातलं हिअरिंग आता सुरू म्हणजे त्याच्या संदर्भातलं ऑर्डरचं वाचन आता करून दाखवत आहेत आणि तेच आता यांनी सुरू केलेलं आहे. पण जर आपण बघितलं तर आता मला बघायचं रिझनिंग काय देतात ते, कारण शेवटी भरत गोगावलेंचा पहिल्या याच्यामध्ये जर तू बघितलं असशील तर नुसतं सुनील प्रभूंचा व्हीप त्यांनी अमान्य नाही केलाय, तर सुनील प्रभू यांचा व्हीप त्या लोकांपर्यंत व्यवस्थितपणे पोहोचला नाही ही गोष्ट सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे आणि त्या आधारावरती सुद्धा त्यांनी ही गोष्ट पकडलेली आहे की तो व्हीप त्यांना लागू होत नाही म्हणून. आता मला बघायचंय की भरत गोगावलेंचा व्हीप तर त्यांनी मान्य केलाय, पण भरत गोगावलेंचा व्हीप आम्हाला मिळाला नाही हे जे आर्ग्युमेंट उद्धव ठाकरे गटाकडनं करण्यात आलेलं होतं ते आर्ग्युमेंट राहुल नार्वेकर मान्य करतात का,
तो पिजन होल मध्ये व्हिप टाकला होता असं त्यावेळेस सांगण्यात आलेलं होतं. पिजन होल म्हणजे विधानसभेमध्ये त्या सभागृहात जाण्यापूर्वी जे आमदारांचे बॉक्स असतात त्याच्यामध्ये तो जो असतो त्याच्यामध्ये तो व्हिप ठेवला जातो. तर त्या दृष्टीने जर आपण बघितलं तर आपल्याला आता बघावं लागेल की त्या संदर्भामध्ये राहुल नार्वेकर काय निर्णय घेतात. गोगावलेंचा व्हिप मान्य केलाय. जर त्यांनी ही गोष्ट मान्य केली की त्यांचा व्हिप उद्धव ठाकरेंच्या 14 आमदारांना पोचला होता तर त्यांची आमदारकी डिस्क्वालिफाय झाल्याशिवाय राहणार नाही. थोड्याच वेळात आपल्याला त्या बाबतीतली गोष्ट सुद्धा कळून येणार आहे. अनुजा, विधानसभा अध्यक्ष त्या संदर्भातला सुद्धा निकाल जो आहे तो वाचत आहे, ज्याच्यामध्ये असं समजते की 20, 22 and 24 हॅव बीन फाइल्ड बाय गोगावले अँड अदर रिगार्डिंग नो कॉन्फिडन्स मोशन. म्हणजे 4 जुलै 2022ला ज्यावेळेला शिंदेंना आपला विश्वासदर्शक ठराव जो आहे त्याला सामोरं जायचं होतं, शिंदे सरकारला बेसिकली आपलं बहुमत सिद्ध करायचं होतं विधानसभेमध्ये, त्यावेळेला सुद्धा दोन्ही बाजूंकडनं व्हिप हे बजावण्यात आलेले होते. आता ही गोष्ट पूर्णपणे स्पष्ट झालेली आहे की शिंदेचे आमदार हे अपात्र होणार नाहीत, कारण की सुनील प्रभू यांचा त्यांना व्हिप काढण्याची अथॉरिटीच राहत नाही हे विधानसभा अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. भरत गोगावले यांच्या व्हिपला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता हे पाहायला हवं की भरत गोगावले यांचा व्हिप जुगारून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाच्या आमदारांनी त्यावेळेला जे महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान केलेलं होतं ते आता अपात्र ठरणार का हे आपल्याला पाहायला हवं. पिटिशनर हॅज कंटेंडेड दॅट रिस्पॉन्डंट्स आर लायबल टू बी डिस्क्वालिफाईड अँड कॅन नॉट बी एक्सेप्टेड असं सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणजे मागणी इकडे सुद्धा, कारण दोन्ही बाजूने करण्यात आलेले होते. म्हणजे पिटिशनर इथे कोण आहे तर अर्थात उद्धव ठाकरे गटाकडनं सुद्धा सांगण्यात आलेलं होतं की शिंदेच्या आमदारांविरोधात अपात्रतेची कारवाई करा, जी सुद्धा आता मान्य करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे येस, सरांकडे काही ऍडिशनल मुद्दे आहेत. आता चाललेलं आहे. शिंदे फ्रॅक्शन हॅज नॉट बीन एबल टू एस्टॅब्लिश दॅट द व्हिप वॉज सर्व टू द लेजिस्लेटर्स ऑफ द युबीटी फ्रॅक्शन्स. म्हणजे उद्धव ठाकरेंचे आमदार सुद्धा डिस्क्वालिफाय होणार नाहीत. ही गोष्ट आता मला असं वाटतं त्याच्यामध्ये एकदम क्लिअर झालेली आहे. मेजर इनकन्सिस्टन्सीज ऑन द डिलिव्हरी ऑफ द व्हिप ड्युरिंग द क्रॉस एक्झामिनेशन ऑफ गोगावले, म्हणजे उद्धव ठाकरेंचे आमदार सुद्धा डिस्क्वालिफाय होणार नाहीत. ही अत्यंत महत्वाची बातमी आपल्या समोर आलेली आहे. मला असं वाटतं की अनुजा, जे आपलं म्हणणं होतं तिसरा ऑप्शन तो पण त्याच्यामध्ये खरा निघालेला आहे. म्हणजे कोणीच पक्ष शिंदेचा पण कोणीच डिस्क्वालिफाय नाही. एका म्हणजे सगळ्यांना खुश ठेवलेलं आहे एका पद्धतीने राहुल नार्वेकर यांनी. आणि आता म्हणजे काल मी एका महत्वाच्या वकिलांशी बोलत होतो, त्यांचं जे इंटरप्रिटेशन राहुल नार्वेकरांच्या निकालाच्या बाबतीतलं होतं ते तंतोतंत खरं निघालेलं आहे अनुजा, असं मला त्याच्यामध्ये दिसतंय. म्हणजे आता सुप्रीम कोर्टात जाऊन रिलीफ मागण्यासाठी सुद्धा घाई करण्याची उद्धव ठाकरेंना गरज राहिलेली नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्ट सुद्धा राहुल नार्वेकर यांच्या डिसिजनवरती कधी ते हिअरिंगसाठी घेईल याची सुद्धा शाश्वती नाही. लोकसभा निवडणुकीनंतर कदाचित हिअरिंग होऊ शकतं आणि उद्धव ठाकरेंचा या बाबतीतला जो काही निकाल आहे तो मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टात सुद्धा आता 3-4 महिने रखडेल, एवढं मात्र आपल्याला त्याच्यामध्ये दिसतंय अनुजा. मला नार्वेकर या संदर्भात काय म्हणाले ते प्रेक्षकांना सांगायचं आहे. युबीटी एमएलएज ऑल्सो कॅन नॉट बी डिस्क्वालिफाईड. म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कुठलेही आमदार 14 आमदारांविरोधातली याचिका होती. भरत गोगावले जरी व्हिप जरी असले तरी सुद्धा म्हणजे त्यांचा व्हिप जो आहे तो त्यांच्या ठाकरे गटापर्यंत न पोहोचल्यामुळे ते सुद्धा डिस्क्वालिफाय होणार नाहीत. दरम्यानच्या काळामध्ये आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया आहे. सगळ्यात पहिले ठाकरे गटाला एक मोठा झटका मिळालेला आहे की शिवसेना हा पक्ष विधिमंडळातला हा सुद्धा शिंदेचा म्हणून अनाऊन्स करण्यात आलेला आहे 2022च्या जूनमध्ये, आणि सोबतच त्यांचे आमदार सुद्धा डिस्क्वालिफाय होणार नाहीयेत. यावर आदित्य ठाकरे यांची पहिली प्रतिक्रिया पाहूयात. मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही. जसं मी सांगितलं की आजचं आज पण आता देशासाठी मोठी संकेत आहे की येणाऱ्या 2024 मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली, घाणेरडं राजकारण लेजिटिमाइज झालं, खोक्याचं राजकारण लेजिटिमाइज झालं तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान घ्यायचं हे स्पष्ट होईल. पक्ष प्रमुखांचा सर्वोच्च अधिकार हा लोकशाहीसाठी आमच्यात होते, मग ते कुठच्या पक्ष कुठच्या निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा 75 वर्षाच्या इतिहास पाहिजे. उलट तपासणीला उद्धव ठाकरे हजर राहिले नाही, त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिज्ञापत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते अपात्र आम्ही ठरवतोय असं देखील त्यांचं म्हणणं. मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल. सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे पण आता जास्त काय 2018 मध्ये जे काही नेमणूक झालेली आहे घटनेला धरून नाही आहे आणि राष्ट्रीय कार्यकारिणीला सगळ्यात अधिकार असताना पक्षप्रमुखांना अधिकार देता येणार नाही अशा शिवसेनेची घटना. हास्यास्पद गोष्ट अशी आहे
की ते सगळं रेकॉर्डिंग हे आपण पाहिलं असेल इलेक्शन कमिशनकडे दिलेलं आहे आणि हे सगळंच आपल्या डोळ्यात देखत झालं होतं. हा प्रतिनिधी होता. मुख्य गोष्ट पुन्हा एकदा आहे की जगाला आता कळलेलं आहे की आपल्या देशात लोकशाही मारली गेलेली आहे, हिटलरशाही सुरू झालेली आहे. तर आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया सुद्धा आपण पाहिलेली आहे आणि कदाचित आणखीन सविस्तर निकाल आल्यानंतर त्यांची आणखीन आपल्याला प्रतिक्रिया ही येणारच आहे. पण तत्पूर्वी आणखीन एक प्रतिक्रिया पाहिजे, ती म्हणजे की कायदे तज्ज्ञ उज्ज्वल निकम यांची सुद्धा प्रतिक्रिया आपल्याकडे आलेली आहे. आजच्या शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालावर सगळ्यात पहिले कायदे तज्ज्ञ काय म्हणतात ते सुद्धा समजून घेऊया. सर, आतापर्यंत जो निकाल तुम्ही ऐकला त्याचा तुम्ही काय अर्थाभिप्रेत धरलेला आहे आणि काय निकाल आहे हा? आज अध्यक्षांनी जो निर्णय दिला आहे त्यात काही नवीन बाबींचा स्पष्ट त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यातला प्रमुख भाग असा आहे की राजकीय पक्ष कोणाचा विधिमंडळात 22 जून 2022ला ज्या वेळेला शिवसेनेमध्ये फूट पडली, 21 जूनला डिस्क्वालिफिकेशनचं पत्र निघालं आणि 22 जूनला ही अधिकृत फूट पडली आणि त्याच्यानंतर शिवसेनेच्या मध्ये साधारणतः 23 जूनला आणि 21 जूनला एकूण 55 शिवसेनेच्या आमदारांपैकी 37 आमदारांचं शिंदेंना पाठिंबा होता, असं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या रेकॉर्डला आहे. ही बाब अध्यक्षांनी स्पष्ट केली. आजच्या सुनावणीमध्ये त्यांनी प्राथमिक मुद्दा असा घेतला की शिवसेना कोणाची हा मुद्दा ठरविताना त्यांनी 3 गोष्टींचा साधारणपणे विचार केला. पहिली गोष्ट त्यांनी विचार केला की पार्टीचं लीडरशिप स्ट्रक्चर काय आहे आणि दुसरा मुद्दा पार्टीची घटना, शिवसेना पक्षाची घटना काय म्हणते आणि शिवसेना पक्षावरती निवडून आलेले लेजिस्लेटिव्ह मेंबरांची संख्या मेजॉरिटी कोणाच्या बाजूने. या घटनेच्या संदर्भात भाष्य करताना अध्यक्षांनी हे स्पष्ट केलं की जी निवडणूक आयोगाच्या पटलावरती जी 2018ला जी घटना रजिस्टर झालेली आहे, साधारणतः 4 एप्रिल 2018ला या घटनेमध्ये काही बदल करण्यात आले होते आणि ते बदल निवडणूक आयोगाने स्वीकारले नव्हते. त्याच्यामुळे 4 एप्रिल 2018ची पूर्वीची जी घटना शिवसेनेची ती त्यांनी ग्राह्य धरली. अर्थात पक्षप्रमुख हे पद शिवसेनेच्या घटनेबद्दल उल्लेख करताना अध्यक्षांनी ही बाब स्पष्ट केली की राष्ट्रीय कार्यकारिणी ही महत्त्वाची आहे आणि राष्ट्रीय कार्यकारिणीचे जे सभासद असतील त्यांचा मेजॉरिटीचा डिसिजन हा महत्त्वपूर्ण आहे आणि तो पक्षाची ध्येय धोरणं ठरवेल, फक्त पक्षप्रमुख ठरवणार नाही, असं अध्यक्षांनी स्पष्ट केलं. आणि त्यामुळे अध्यक्षांनी हा घटनेला जोर दिला आणि नेतृत्व आणि बहुमत, विधिमंडळात बहुमत शिंदे गटाचं मान्य केलं. त्यामुळे शिंदे गटांचं ज्या वेळेला ह्या पक्षात फूट पडली 21 जून 2022ला, त्यावेळेला शिंदे गटाचं प्राबल्य विधिमंडळाच्या रेकॉर्डप्रमाणे होतं. म्हणून शिवसेना हा अधिकृत पक्ष शिंदे गटाकडे आहे असं त्यांनी आपलं स्पष्टपणे आपल्या निकालपत्रात नमूद केलेलं आहे. उज्ज्वल निकम यांनी सुद्धा निकाल सोप्या शब्दात आणखीन सांगितलेला आहे. मला सरांकडे यायचं पुन्हा एकदा की खरं तर आणखीन मला अपडेट पण द्यायचं ते म्हणजे की बच्चू कडू यांच्या विरोधात सुद्धा याचिका होती, ती सुद्धा डिसमिस करण्यात आलेली आहे. त्यामुळे ठाकरेंचे आमदार बचावलेले आहेत, शिंदेचे आमदार अपात्रतेच्या कारवाईपासून बचावलेले आहेत आणि अपक्ष जे होते 3 आमदार ते सुद्धा डिस्क्वालिफिकेशनच्या कारवाईपासून बचावलेले आहेत. एक प्रकारे सगळ्याच पिटिशन्स ज्या आहेत त्या डिसमिस करण्यात आलेल्या आहेत आणि खरं तर दृश्य दाखवता येणार नाहीत कारण ती आतमधली आहेत घटना घडलेली, ती म्हणजे की सुनील प्रभू आणि राहुल शेवाळे हे सुद्धा एकमेकांशी बोलताना तिकडे काही जणांनी पाहिलेलं आहे. सुनील प्रभू हे खरं तर निकाल वाचत असताना काही वेळासाठी निघून गेले होते आणि आता संजय राऊत आलेले आपल्याला पाहायला मिळतात. पाहूयात त्यांची पहिली प्रतिक्रिया. आवाज नहीं देते संजय राउत. क्या ऑर्डर है? ऑर्डर क्या है? ऑर्डर क्या है? जो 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 दिल्ली से ऑर्डर मिला है वो ऑर्डर यहाँ दिया है. संविधान, कानून, नियम, हाँ, सत्य क्या है उस बारे में ऑर्डर नहीं है. ज़मीनी हकीकत क्या है इस बारे में ऑर्डर नहीं है. बाला साहब ठाकरे जी की शिवसेना जो 60 साल पहले
स्थापना हो गई थी, उस वक्त आज के जो शिवसेना के मालिक है मिस्टर शिंदे, जैसे नार्वेकर ने कहा विधानसभा स्पीकर, उनकी उम्र क्या थी? क्या उनका जन्म हुआ था? अब वो शिवसेना के मालिक और बाला साहब ठाकरे जी की शिवसेना इतिहास जमा हो गई। भारतीय जनता पार्टी का एक बहुत बड़ा षड्यंत्र रहा, बहुत बड़ा पुराना सपना रहा था कि एक दिन हम बाला साहब ठाकरे की शिवसेना खत्म कर देंगे, लेकिन शिवसेना ऐसी खत्म नहीं होगी। आपके एक निर्णय से, आपके कागज से, आपके भाड़े के टट्टू के मुंह से कोई अधिकार और ऑर्डर देने से शिवसेना जनता में है, शिवसेना महाराष्ट्र के रगों रगों में है। तो आज का जो निर्णय है वो कोई फैसला नहीं है, वो कोई न्याय नहीं है, वो एक षड्यंत्र है। देखिए, हम सुप्रीम कोर्ट जरूर जाएंगे, हम न्यायालय में हमारी लड़ाई जारी रहेगी। ये जो कोई विधानसभा के स्पीकर है जिसको ट्राइब्यूनल का अधिकार दिया था सुप्रीम कोर्ट ने, उनको एक बहुत बड़ा नया इतिहास लिखने का मौका मिला था। संविधान के आधार पर निर्णय देने का और इतिहास निर्माण करने का उनको एक बहुत बड़ा मौका मिला था, वो मौका गंवाया है। और इस व्यक्ति ने भी महाराष्ट्र के पीठ में खंजीर खुपसा है। इस व्यक्ति ने जो संविधान पीठ पर बैठे हैं और निर्णय दिया है, उस व्यक्ति ने भी महाराष्ट्र के पीठ में खंजीर खुपसा है। और इतिहास उनको याद रखेगा, जिसने भी ये निर्णय दिया है। और जो आज इस निर्णय के बाद तालियां पीट रही है या पटाखे बजा रहे हैं, वो सब महाराष्ट्र के गद्दार और बेईमान है, और उनकी स्थिति मुसोलिनी जैसी होगी। मुसोलिनी ये मैच फिक्सिंग है। हम सुबह कहा था ये मैच फिक्सिंग है। ये मैच फिक्सिंग के सिवाय दूसरा कुछ नहीं है। प्रभु श्री राम का नाम लेने का ये लोगों का अधिकार नहीं है। प्रभु श्री राम दशरथ राजा अपने पिता के लिए वनवास चले गए, और ये लोगों ने अपने पिता बाला साहब ठाकरे, राजनीतिक पिता बाला साहब ठाकरे की शिवसेना को वनवास में भेजने का काम किया है, भारतीय जनता पार्टी के गुलाम होकर। उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया आली आहे, खरी शिवसेना ही शिंदेंचीच असल्याचं विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिलेला आहे। भरत गोगावले हेच वीक मान्य केले आहे। बघा, विधानसभा अध्यक्ष यांना काय अधिकार आहे निर्णय देण्याचा? 65 वर्षापूर्वी 60 वर्षापूर्वी ज्या शिवसेनेची स्थापना बाळासाहेब ठाकरेंनी केली, त्या शिवसेनेची मालकी भारतीय जनता पक्षानं नेमलेले एक व्यक्ती करणार का? निर्णय घेणार का? ज्या विधानसभा अध्यक्षांना बरं का त्यांची नेमणूक दिल्ली करते, दिल्लीच्या मेहरबानीवर त्याच्या खुर्चीवर बसतात, दिल्लीचे आदेश पाळतात, ते शिवसेनेचा भविष्य काय ठरवणार? बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशा प्रकारे तुम्हाला दुसऱ्या चोर मंडळाच्या हातात सोपवण्याचा अधिकार कोणी दिला? जनता ठरवेल आता काय ते। पण ज्यांनी हे निर्णय दिले, जे आज फटाके वाजवत आहेत, जे आज आनंद व्यक्त करत आहेत, त्यांच्या मोरक्यांची अवस्था ही इटलीतल्या मुसोलिनीसारखी होईल, हे लक्षात घ्या। लोक त्यांना सोडणार नाहीत। बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची अशी अवस्था करणं, ती मातीमोल करण्याचा प्रयत्न करणं, हा महाराष्ट्राच्या पाठीत, मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा अत्यंत अघोरी प्रकार आहे। पण शिवसेना यातून उभी राहील, उभी राहते आहे, लक्षात घ्या। आमचं आव्हान आहे, निवडणुका घ्या आणि कोणती शिवसेना हे आता तुम्ही ठरवा। मी माझं बोलणं पूर्ण होऊ द्या। इलेक्शन कमिशन हे चोरांचे सरदार आहेत। सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय काय आहे? भरत गोगावले बेकायदेशीर व्हीप आहे, सुनील प्रभू हे खरे व्हीप आहेत। गव्हर्नरची केलेली संपूर्ण कृती बेकायदेशीर आहे। गव्हर्नरला बहुमत ठरवण्याचा अधिकार नाही, हे सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे। या देशाचं सर्वोच्च न्यायालय शहाणं की हे आत्ता बसलेले 150 शहाणे
भारतीय जनता पक्षाचे एक स्वप्न होतं गेल्या काही वर्षापासून की बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची शिवसेना या महाराष्ट्राच्या मातीतून उकळून फेकू हे गुजरात लॉबीचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम घटनात्मक पदावर बसलेल्या एका मराठी व्यक्तीने केलं आहे आणि मराठी माणूस या महाराष्ट्राला त्याला क्षमा करणार नाही. त्यांची अवस्था ही इटलीतल्या मुसोलिनीसारखी झाल्याशिवाय राहणार नाही. मार्क माय वर्ड्स. आणखी प्रश्न आहे की हा बाळासाहेबांच्या विचारांचा विषय आहे, प्रभू श्रीरामाचा विषय आहे, दोन्ही बाजूला दिलासा देण्याचा प्रयत्न केला अपात्रता संदर्भात पात्र केलेला आहे. ज्यांनी गद्दारी केली, बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला आणि ज्याने महाराष्ट्र द्रोह्यांशी हात मिळवणी करून या राज्यात सरकार स्थापन केलं बरं का, त्यांना अपात्र ठरवणं हाच कायदेशीर मार्ग होता. आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही लढाई करू आणि विधानसभा अध्यक्ष किती खोटारडेपणाने वागलेले आहेत हे सिद्ध करू. प्रभू श्रीरामाचं नाव त्यांना घ्यायचा अधिकार नाही. राम सत्यवचनी होते. रामाने सत्यासाठी, आपल्या वडिलांसाठी, आपल्या पित्याच्या शब्दाखातर प्रभू श्रीराम वनवासात गेले आणि इथे ज्या मायबाप शिवसेनेनं तुम्हाला सर्व काही दिलं त्या शिवसेनेला तुम्ही गुलाम करून वनवासात पाठवण्याचं तुम्ही काम केलेलं आहे. तुम्हाला इतिहास क्षमा करणार नाही, या महाराष्ट्राची पुढली पिढी तुम्हाला क्षमा करणार नाही. आणि मी परत सांगतो, यांची अवस्था मुसोलिनीसारखी होईल शेवटी. डेफिनेटली ये गुजरात लॉबी ने बाळासाहेब ठाकरे की शिवसेना खत्म करने का ये बहुत बड़ा षड्यंत्र है. ये गुजरात लॉबी का पाप है और हम लड़ते रहेंगे. शिवसेना ऐसी खत्म नहीं होगी. 2-4 लोग दिल्ली में बैठे हैं और वो तय करेंगे. ये मराठी आदमी की, मराठी मानुष की शिवसेना, महाराष्ट्र अस्मिता, महाराष्ट्र की शिवसेना इस प्रकार से आप खत्म करके मुंबई को अपने कब्जे में नहीं ले सकते. हम लड़ेंगे चाहे हमारी जान चली जाए. 106 लोगों ने जान दिया है महाराष्ट्र के लिए, हम और भी जान देने को तैयार है शिवसेना के लिए. चाहे तो अभी आपकी फौज यहाँ लेकर आइए बंदूकें लेकर, हम मरने को तैयार है, हम लड़ेंगे. कुछ टेक्निकल मुद्दों पर बात होनी चाहिए. उन्होंने कहा कोई टेक्निकल मुद्दा नहीं है. टेक्निकल मुद्दे पर शिवसेना नहीं बनी है. कौन एकनाथ शिंदे, कोई एकनाथ शिंदे, कौन भरत गोगावले, उनके औकात क्या है? कौन विधानसभा स्पीकर, वो तय करेगा. 40 एमएलए निकल गए तो पार्टी उनकी हो गई. विधानसभा का स्पीकर सिर्फ ये तय कर सकता है कि पार्लियामेंट्री पार्टी किसकी है, वहाँ क्या बहुमत है, ये तय करने का शायद उनको अधिकार है. कि विधानसभा में 40 लोग, 30 लोग शिवसेना छोड़कर चले गए, उनके पास बहुमत नहीं, यहाँ की पार्टी उनकी हो सकती है. लेकिन पूरी पार्टी शिवसेना, उनका चिन्ह वो किसी और को देने का उनको अधिकार नहीं है. बेकायदेशीर विधानसभा अध्यक्षांनी हा बेकायदेशीर दिलेला निर्णय आहे. हे अध्यक्षच बेकायदेशीर आहेत आमचं असं म्हणणं आहे. आम्हाला घटना सांगू नका. अहो सोडाव मग या. अहो ऐका ना, या एकनाथ शिंदेने कुठली घटना आणली आहे? मग घटना एकनाथ शिंदेने लिहिली का भरत गोगावलेने लिहिली आहे? कोणाची घटना कोण सांगतायत? विधानसभा अध्यक्ष कोण ठरवणार? तुम्ही काय सांगताय मला? 2018ला आज विधानसभा इलेक्शन जे बनालेले आहे त्याच्यावर तारीख नाहीये, नियमानुसार निवड नाहीये आणि पक्षप्रमुखांना अंतिम अधिकार नाहीये. राष्ट्रीय कार्यकारिणीला अंतिम अधिकार आहे एखाद्या नेत्याला त्याच्या पदावरून काढण्याचे. असं या सगळ्या राष्ट्रीय कार्यकारिणीनेच घेतलेले निर्णय आहेत. राष्ट्रीय कार्यकारिणीनेच पक्षप्रमुखांना दिलेले अधिकार असतात. हे जर विधानसभा अध्यक्षांना माहीत नसेल, मुळात त्यांचं निकालपत्र दिल्लीहून टाईप करून आलं, हे त्यांनी दिलेलं नाही आहे बरं का. हे जे मी सांगू शकतो हे कोणी ड्राफ्टिंग केलेलं आहे? हां, महाराष्ट्राच्या पाठीचा खंजीर खुपसलेला आहे. शिवसेनेला खतम करणं म्हणजे महाराष्ट्राला खतम करणं आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशा प्रकारे खतम करणं म्हणजे संपूर्ण या 11 कोटी मराठी माणसाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्यासारखं आहे. आणि ते काम आज एक मराठी माणूस राहुल नार्वेकर याने केलेलं आहे. उद्धव ठाकरे से आपकी बात हुई क्या? उन्होंने कहा मैं इतना ही कहूँगा, शिवसेना खत्म नहीं होगी. आप चाहे कितनी कोशिश करो, ये गुजरात की लॉबी कितनी भी कोशिश करो,
आप कितना भी खोके लेके आओ, शिवसेना खत्म नहीं होगी. आमच्या रक्तामध्ये शिवसेना आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशी खतम होणार नाही. एक दिलासा आहे का की त्यांच्या आमदारांना आम्ही त्यांच्या मेहरबानीवर जगत नाही. आम्ही हौतात्म्य पत्करायला तयार आहोत. हे आमदारक्या आणि खासदारक्या म्हणजे शिवसेना नाही, हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदेना जाऊन सांगा तुमचं मुख्यमंत्रीपद तुम्हाला लखलाप. तुम्ही जे पाप केलेलं आहे शिवसेना खतम करण्याचं, इतिहास तुम्हाला क्षमा करणार नाही. एकनाथ शिंदे ये काला दिन है हिंदुस्तान के इतिहास का, लोकतंत्र का इतिहास का. हा काळा दिवस आहे आणि मराठी माणसासाठी हा अत्यंत काळा दिवस आहे. प्रादेशिक पक्ष जर अशा पद्धतीने 10 शेड्यूल अंतर्गत कारवाई व्हायला लागली आणि पार्लमेंटरी लेजिस्लेटिव्ह पार्टीला जर ते मुख्य पक्ष मानून कारवाई करायला लागली तर प्रादेशिक पक्षांचं या देशातल्या प्रादेशिक अस्मिता खतम करून आपणच एकमेव पक्ष भारतीय जनता पक्ष राहावा, यासाठी ही सुरुवात त्यांनी महाराष्ट्रातून केलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या निकालावर तीव्र संताप जो आहे तो व्यक्त केलेला आहे. आणि दुसरीकडे आता पाहावं लागणार आहे ते म्हणजे की शिवसेनेपाठोपाठच राष्ट्रवादी काँग्रेसच्या अपात्रतेची प्रकरणं सुद्धा विधानसभा अध्यक्ष हाती घेणार आहेत. आणि याच शिवसेना ठाकरे गटाचे सहकारी पक्ष असलेले महाविकास आघाडीतले राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे प्रमुख शरद पवार यांची सुद्धा पत्रकार परिषद सुरू झालेली आहे. ते सुद्धा याच्यावर काय प्रतिक्रिया देतात आपण पाहूयात. ही पत्रकार परिषद थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे आणि खरं तर काही प्रेक्षक आपली जी याच्यामध्ये म्हणणं मांडतायत तर असे कुठलेही शब्द हे संजय राऊतांप्रती उच्चारण्यात आलेले नाहीयेत, त्यामुळे गैरसमज करू नका. दुसरीकडे संजय राऊत यांनी एक प्रकारे नाराजी जी आहे, नाराजी म्हणण्यापेक्षा संताप व्यक्त केलेला आहे. विधानसभा अध्यक्षांनी आज दिलेला निकाल हा दिल्लीतनं आल्याची टीका सुद्धा त्यांनी केलेली आहे. सोबतच इतिहास माफ करणार नाही, महाराष्ट्रातला मराठी माणूस माफ करणार नाही आणि जरी यंत्रणा असतील किंवा अशा पद्धतीने अध्यक्ष जे लवादाच्या भूमिकेतले असतील त्यांनी सुद्धा असे निकाल दिले तरी सुद्धा जनतेचं जे न्यायालय आहे किंवा निवडणुका जेव्हा जातील तेव्हा महाराष्ट्राची जनता ही उद्धव ठाकरे यांच्या सोबतच राहील असं सुद्धा इथे संजय राऊत यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. पण अर्थात त्यांचा संताप सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. नेहमीपेक्षा त्यांचा स्वर हा थोडा तीव्र होता, ज्याच्यामध्ये आज त्यांनी विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल याच्यावरनं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री तुमचं पद जे शाबूत राहिलेलं आहे एकनाथ शिंदे यांचं ते तुम्हाला लखलाप. पण याच्या पुढे त्यांचं असं म्हणणं आहे की आता पुढची लढाई जी आहे ती जनतेच्या कोर्टामध्येच होणार आहे. थोड्याच वेळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची सुद्धा या पत्रकार परिषद सुरू होत आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे कारण की राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुद्धा आमदार अपात्रतेची प्रकरणं ही विधानसभा अध्यक्ष हाती घेणार आहेत. 31 जानेवारीच्या आत त्याचा सुद्धा निकाल येणं अपेक्षित आहे. आता शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाचा परिणाम हा राष्ट्रवादीच्या प्रकरणावर कसा होतो हे सुद्धा आपल्याला पाहायला हवं. दुसरीकडे विधान भवनामध्ये ज्यांचा आज विजय झालेला आहे त्या शिंदेच्या शिवसेनेचे प्रतोद भरत गोगावले बोलतायत, त्यांची पहिली प्रतिक्रिया ऐकूयात. त्यांना सकाळी तुमच्या समोर नाही सांगितलं तर त्यांना परत रात्री झोप येत नाही म्हणून त्यांनी तसं सांगितलं होतं. बोला. ठाकरे बरेच आहेत, त्यातले कुठले ठाकरे? ठाकरे बरेच आहेत, त्यातले कुठले ठाकरे? हा मग असं सांग ना, कारण आदित्य ठाकरे आहे, उद्धव ठाकरे आहे, राज ठाकरे आहे असं बोलतो ते. नाही ठीक आहे, जे का आता निर्णय झालेला आहे त्याचा त्यांनी स्वीकार करायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आणि मी मगाशी सांगितलं गोगावले यांची प्रतिक्रिया आपण पाहणारच आहोत. अर्थात तुम्हाला मुंबई तकवर सुद्धा ती प्रतिक्रिया पाहता येणार आहे युट्यूब चॅनलवर. पण शरद पवार यांच्या पत्रकार परिषदेला सुरुवात होते, पाहूयात त्यांची आजच्या निकालावरची पहिली प्रतिक्रिया. यत्किंचित मला असं नाही, आम्ही आमच्यामध्ये चर्चा करत होतो. त्याच्यामध्ये साधारणतः आम्हाला लोकांचं मत हे होतं की हा निर्णय उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना अनुकूल लागेल असं दिसत नाही. आणि त्याचे अनेक कारण आहेत. पण सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी मुख्यमंत्र्यांच्यासह अनेक ठिकाणी हा निकाल काय लागणार आहे या संबंधीचं भाष्य केलेलं होतं. आणि त्यामुळे त्यांना एक प्रकारची खात्री होती आणि ती खात्री या निकालात दिसेल असं ध्वनित केलं जात होतं आणि तसाच हा निकाल लागला. माझ्या मते जो काही निकाल मी ऐकला
फायनल डॉक्युमेंट जजमेंटची फायल्यावर आणि वकिलांशी चर्चा केल्याच्या नंतर अधिक स्पष्टता येईल. पण हा निकाल वाचल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांना जावं लागेल आणि उद्धव ठाकरेंची केस सुप्रीम कोर्टामध्ये या निकालाच्या भाष्यावरनं ही अधिक सोयीची होईल. त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळण्याच्या संबंधीची खात्री या जजमेंटच्या वर्डिंगवरनं दिसते. एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की विधिमंडळ पक्ष आणि पक्ष संघटना या ठिकाणी निकाल घेतलेला आहे तो विधिमंडळ पक्ष याला महत्त्व दिलेलं आहे. सुभाष देसाईची जे सुप्रीम कोर्टात केस होते, सुभाष देसाई वर्सेस गव्हर्नमेंट 11 मे 2023, त्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाच्या 5 जजेसच्या टीमने हा निकाल दिलेला आहे. पक्ष संघटना महत्त्वाची, जे उमेदवारांची निवड करतात, त्यांना निवडणूक लढवायला फोर्स करतात आणि अशांचे मत यापेक्षा त्यांना जे निवडतात त्यांचं मत, त्यांचा अधिकार अधिक महत्त्वाचा आहे. आणि लेजिस्लेटिव्ह पार्टी, विधिमंडळ पक्ष आणि पक्ष संघटना याच्यामध्ये पक्ष संघटना महत्त्वाची आहे असा निकाल सुभाष देसाईंच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय जे काही सांगतात त्याच्यामध्ये त्यांनी अनेक वेळा ही गोष्ट सांगितली की विधिमंडळामध्ये बहुमत कोणाचं आहे, एक व्हीप कोणाचा आहे तो, आणि व्हीप हा जो दिलेला आहे तो विधिमंडळ पक्षानं व्हीप द्यायचा अधिकार कुणाला दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये स्वच्छ असं म्हणले की व्हीप किंवा कुठलाही आदेश हा देण्याच्या संबंधीचा अधिकार पक्ष संघटनेला आहे, विधिमंडळ पक्षाला नाही. व्हीपची निवड करण्यात आणि त्यामुळं या ठिकाणी व्हीपची निवड ही उद्धव ठाकरेंच्या संघटनेच्या वतीनं ही केलेली नाही आणि हे या जजमेंटमध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. 10 शेड्यूल ही आम्हा सगळ्यांना, म्हणजे आम्हा सगळ्यांना याचा अर्थ राजकीय पक्षात काम करणाऱ्या लोकांना एक प्रकारची दिशा देणारं असं ते शेड्यूल आहे आणि त्याच्यामध्ये स्वच्छ या गोष्टी त्यांनी स्पष्ट केलेल्या आहे. याच्यामध्ये आणखीन एक गमतीची गोष्ट ही की व्हीप फौजला तर त्याचं ॲक्शन घेता येते आणि त्याला अपात्रसुद्धा ठरवता येतं. इथं काय झालं आहे, इथं व्हीप फौजला म्हणून शिंदेच्या लोकांच्या संबंधीची कारवाई करावी अशी मागणी उद्धव ठाकरेंच्या लोकांच्या वकिलांच्याकडून झाली होती. पण निर्णयामध्ये, जजमेंटमध्ये व्हीप देणाऱ्याला व्हीप द्यायचा अधिकारच नाही आणि त्या असं म्हणून म्हणजे स्पीकरने त्या संबंधीच्या पात्रतेचा निर्णय शिंदेच्यावर राहणाऱ्या 16 लोकांच्या विरोधी घेतलेला नाही. त्यांनी त्यांना त्यांची पात्र ठरवलं. दुसऱ्या बाजूने हे जे उद्धव ठाकरेंच्या विरोधाचे जे लोक होते त्यांनी स्पीकरच्या इलेक्शनमध्ये पक्षाचा व्हीप पाळला नाही
म्हणून त्यांना अपात्र ठरवावं अशी मागणी केली होती. स्पीकर साहेबांनी तीही मागणी मान्य केली नाही आणि त्यांनाही पात्र ठरवलं. त्यांनी पात्रता या दोन्ही बाजूच्या लोकांच्या संदर्भात त्यांनी मान्य केली. याचा अर्थ सत्य हा आहे की सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन ही तिला पूर्णपणानं वगळण्याची भूमिका या जजमेंटमध्ये घेतलेली आहे. आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टामध्ये जायला शिव शिंदे यांना उद्धव ठाकरे यांना अतिशय चांगली केस आहे अशा प्रकारचं फायलोपेसी चित्र त्या ठिकाणी दिसते. तुम्हाला आठवतं का नाही माहीत नाही, पण या सुभाष देसाईंच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने एक गोष्टीचं निरीक्षण केलं होतं की उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला आधी आणि सुप्रीम कोर्टाने भाष्य असं केलं, त्यांनी जर राजीनामा दिला नसता तर आम्हाला या संबंधीचा निकाल न्याय देण्याचा उत्तर घेता आला असता. पण त्यांनी राजीनामा दिला ते त्या ठिकाणी त्या पदावरच नाही, त्यामुळे त्याचं अधिक भाष्य करायची आवश्यकता नाही. हा सुप्रीम कोर्टाचं हे भाष्य हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि माझी खात्री आहे की त्याची उपयुक्तता हे अफीला जातील आणि अफीलामध्ये त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना न्याय मिळेल. आणि दुसरी गोष्ट एक अशी आहे की शेवटी ह्या निकालाचा निवडणूक काहीतरी 2-3 महिन्यात लोकसभेची आणि 6-7 महिन्यावर विधानसभेची. त्यामुळे आता हा निकाल शेवटी लोकांच्या कौतुकात होणार आहे. आणि माझी खात्री आहे की ज्या पद्धतीनं आज आम्ही सगळे लोक एकत्रित विचार करतोय, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचा पक्ष असेल, राष्ट्रवादी आमचा असेल, काँग्रेस पक्ष असेल, डावे पक्षांचं पक्ष माझ्याकडे आहे, त्या सगळ्यांची सहभागी होण्याची भूमिका आहे. ते सगळे डावे पक्ष असतील आणि आमचा जो काही सुसंवाद प्रकाश आंबेडकरांशी चालू आहे त्याचा जो अंतिम निर्णय झाल्याच्या नंतर हा जो आमचा सर्व समूह आहे हा सामुदायिकपणानं महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर जाईल आणि या निकालाला सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन बाजूला ठेवून कशा पद्धतीने हा निकाल दिलेला आहे हा न्यायालयीन निवारा नाही, हा राजकीय विचाराचा निवारा आहे. हे जनतेच्या समोर मांडायला आम्हाला निश्चित उत्तम संधी आलेली आहे आणि निवडणुका जवळ असल्यामुळं सत्तेचा वापर कसा होतो याचं एक मोठं उदाहरण या निमित्तानं जनतेच्या समोर देता येईल आणि हा कार्यक्रम आम्हा सगळ्यांच्या वतीनं लवकर सुरू होईल. माझं पक्ष संघटना कोणाची याच्यावर याचं पहिलं जजमेंट दिलं त्याबद्दल त्यांनी सांगितलं ना की पक्ष संघटना त्यांनी सांगितलं शिंदेची. असं आहे आता राष्ट्रवादीची एक केस चालू आहे इलेक्शन कमिशनमध्ये, त्याच्यामध्ये पक्ष संघटना कोणाची आहे हा निकाल इलेक्शन कमिशन ठरवेल अशी भूमिका आहे. त्यांचं जजमेंट अजून आलेलं नाही पण त्याची चर्चा त्या ठिकाणी जाईल आणि शेवटी सुप्रीम कोर्टसुद्धा, कारण शेवटी महाराष्ट्रातल्या जनतेला या केसपुरतं बोलायचं असेल तर संघटनेचं नाव काय ते शिवसेना. ठीक आहे, आता शिवसेना त्यांनी चिंतन आली पण जनतेला शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांची निर्मिती आणि बाळासाहेब ठाकरेच्या नंतर त्यांच्या हयातीत त्यांनी उद्धवच्याकडे ही जबाबदारी सुपूर्द केली. आता त्याच्यानंतर उद्धव ठाकरे आणि त्यांची ही शिवसेना या गोष्टी महाराष्ट्रात स्वच्छ आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, शिवसेनेचे म्हणून झाले, आम्हा सगळ्यांचा त्यांना पाठिंबा होता. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आज ज्यांना खरी शिवसेना म्हणून न्याय स्वीकारचा निर्णय दिला आहे आणि त्या शिंदेचं सहभाग उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात होतं. त्या सवन कालावधीमध्ये
उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळाचे मंत्री, शिवसेनेच्या मंत्रिमंडळाचे मंत्री, शिवसेना कोणती तर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची संघटना, हे सगळं महाराष्ट्राला माहिती. आणि त्यामुळे हे सगळं असं उद्धव असताना हा निकाल या ठिकाणी घेतला. आणि लोकांना माहिती आहे की ही संघटना कुणी स्थापन केली, वर्षानुवर्ष या संघटनेचं नेतृत्व कुणी केलं. असं असताना शिवसेना कोणाची याचा निकाल या स्पीकरने केला, तो माझ्या मते सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरेंची केस आणखीन भक्कम व्हायला त्याची मदत होईल. साहेब, राष्ट्रवादीची सुद्धा असंच फ्रॅक्शनचा विषय स्पीकरच्या समोर जो असणार आहे, या निकालाचा त्याच्यावरती काय परिणाम होईल तुम्हाला असं वाटतं? असं की याच्या आधीच आम्ही सांगत होतो की हा ट्रेंड कसा आहे की स्पीकर ही इन्स्टिट्यूशन आहे, त्या इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा सगळ्यांनी समजली पाहिजे. पण आपण हे बघितलं निकाल 2 दिवसावर आहे आणि निकाल ज्यांची केस ज्यांच्यासमोर आहे त्यांना भीतीला स्पीकर जातात. याचा अर्थ काय? उद्याच्याला एखाद्याची केस एखाद्या हायकोर्टात आहे किंवा कोर्टात आहे कोणाच्या समोर, आणि तो न्यायाधीशात जर त्याच्या आधी 2 दिवस ज्याची केस आहे त्याच्या घरी जात असेल, त्यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघाची कामं होती, माझ्या मतदारसंघाची कामं करायला आत्ताच आठवण राहील का? गेल्या अनेक वर्षामध्ये ते सभासद होते तेव्हा काय करत होते, याच्यातून हा निकाल असा लागेल असं आम्हाला वाटत होतं आणि असा निकाल लागेल असं आम्हाला वाटत होतं. याचा अर्थ एकंदर दृष्टिकोन काय त्या कुणाच्याही केसमध्ये याच्यामध्ये न्यायावर घटनेवर सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवर आधार घेऊन निर्णय घेण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी दिसत नाही. हे इतरांना सुद्धा लागू होण्याची शक्यता नाकारता येते. तुमची मानसिकता आहे का, म्हणजे राष्ट्रवादीच्या बाबतीमध्येही हेच होईल? तुम्ही केली असं आहे, पॉईंट असं आहे की एकदा होऊन द्या ना काय होतं ते. मी जे असे सांगितलं की ज्यांनी निकाल देताना निकाल देण्याच्या आधीच्या 2 दिवसाचं त्यांचं एकंदर वर्तन बघितल्याच्या नंतर साधारणतः लोकांना शंका जर आली तर त्यांना दोष देता येणार. सर, पण 10 शेड्यूलमध्ये या आजच्या जजमेंटमध्ये निरीक्षणामध्ये स्पीकरनी म्हटलं की 10व्या शेड्यूलचा वापर हा कोणतेही निर्णय लादण्यासाठी किंवा पक्ष नेतृत्वाची भूमिका मांडण्यासाठी केला जाऊ शकत नाही असं निरीक्षण त्यांनी मांडलंय. अजित पवार हे नेमकी हीच भूमिका मांडतात की पक्ष नेतृत्व आमच्याकडे सोपवत नव्हतं निर्णय, मग त्या दृष्टिकोनातून सुद्धा हा महत्वाचा मुद्दा म्हणावा लागेल. माझ्या मते 10 शेड्यूलच्या संबंधीचं भाष्य सुप्रीम कोर्टाने सुभाष देसाईंच्या केसमध्ये केलं ते खरं आहे, कारण ते फार जजेंट आहे आणि फार जजेंटचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा लॉ होतो, कायदा होतो, केस लॉ होतो. त्यामुळं स्पीकर साहेबांनी काय म्हणलं, आणखीन कुणी काय म्हणलं, याच्यापेक्षा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयातून जो केस लॉ झाला तो अतिशय महत्त्वाचा आहे. ठाकरेंचे जे आता आमदार आहेत ते भरत गोगावले आमंत्रण करू शकतील? नाही, आता कसे करते? नाही, म्हणजे त्यांना अधिकार आहे का? नाही, असं या स्पीकरने सांगितलं की त्यांचा व्हीप आहे, पण स्पीकरने त्यांना अफाचं ठरवण्याची मागणी ही मान्य केली नाही. हा उद्याच्याला विधिमंडळामध्ये एखाद्या विषयाला व्हीप दिला, यांनी मान्य नाही केला तर तो वादाचा किंवा न्यायालयात जाण्याचा विचार होऊ शकतो. पॉलिटिकली ड्रिव्हन नव्हता, म्हणजे भाजपचा जो मुद्दा मांडला गेला होता एका याचिकेमध्ये की भाजपच्या सांगण्यावर या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या, तेही मान्य होऊ शकत नाही असं स्पीकर म्हणाले. त्यांनी सांगितलं खरं. आता उद्धव ठाकरे आपल्याला सोडून शिंदे साहेब कोणाबरोबर गेले, त्यांच्या मंत्रिमंडळात कोण लोक आहेत, भाजपात त्यांचा अलायन्स आहे का नाही, आता ही जगण्याची गोष्ट आहे. त्यामुळे जे गेले त्यांच्या संबंधी आज काही म्हणलं तर चालेल, पण नंतरच्या पुढच्या सुप्रीम कोर्टाच्या मॅटरमध्ये कारण ते जाणार आहेत त्याच्यात वास्तवतेचं पुढेही. सर, लोकसभा निवडणुकीपर्यंत जर सर्वोच्च न्यायालयात याबाबतचा काही अंतिम निकाल लागला नाही तर चिन्हाचं आणि पक्षाचं उद्धव ठाकरेंच्या पुढे आव्हान कसं असेल?
की त्यांना इलेक्शन कमिशनच्या पुढे जावं लागेल किंवा यांच्या पुढे जावं लागेल. आणि इलेक्शन कमिशनसुद्धा सुप्रीम कोर्ट त्यांना चिन्ह दिली, त्याच्याबद्दल काय नाही, तुम्ही नाव काय घ्या काही करा ते दिसतील. त्याला उद्या ते हेच आर्ग्युमेंट करणार की असा निकाल आला आहे, त्या निकालाच्या विरुद्ध आम्ही तुमच्या समोर आहोत, उद्या निवडणुका आलेल्या आहेत, तुमचा निकाल लागेपर्यंत आम्हाला काहीतरी पर्यायी व्यवस्था करा हे ते म्हणतील. त्याच्यातले वाद आणि आता हा सगळा विचार आम्ही केले. 120 चिन्ह आहेत, त्याची यादी उंचीच्या उंची आहे. ठरलंय चिन्ह वगैरे काही नाव वगैरे आम्ही काही विचार तयारीनुसार आता बघूया आता काय होतं. आता वर्षात नोकरी झाली करायचं. तुम्ही आणखी जरा इलॅबरेट करू शकले निर्णय तर तुमच्या आधीच्या रेफरन्सेसने सुप्रीम कोर्ट काय म्हणेल किंवा काय करेल ते उद्या सांगेल. कारण माझ्या हातात डॉक्युमेंट पाहिजे आणि थोडं वकिलांशी बोलावं लागेल. एक मिनिट. नाही ठीक आहे. पूर्ण सुनावणी तुम्ही ऐकली, त्याचबरोबर आज निकालाच्या दिवशी सुद्धा तुम्ही या ठिकाणी डोळ्याची पापणी न लावता बसलेला होता, आम्ही पाहिलं. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे? अपेक्षित असा निर्णय आहे? नाही, दुर्दैवपूर्ण निर्णय आहे. लोकशाहीच्या हिताचा निर्णय नाही, लोकशाहीची थट्टा करणारा निर्णय आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ज्या कारणाने आम्ही गेलो होतो की शेड्यूल 10चं उल्लंघन ज्यांनी केलं, पक्षविरोधी कारवाई केली, त्याच्यावरती कारवाई करा आणि त्यांना डिस्क्वालिफाईड करा. पण त्याच्या विरोधात जाऊन सगळ्याच याचिका खारिज करून आज जो अध्यक्षांनी निर्णय दिला हा लोकशाहीला घातक आहे. शेड्यूल 10 ऍप्लिकेबलच होत नाही अशा स्वरूपाचं कुठेतरी आज स्पीकरच्या म्हणण्यात आलं. अध्यक्षांनी जो स्क्रिप्ट आज वाचून दाखवली ती अत्यंत चुकीची आहे. त्याच्यामुळे लोकशाही धोक्यात येणार आहे. भविष्यात ही लोकशाही टिकवायची असेल तर याबाबत सुप्रीम कोर्टात जाऊन दाद मागायला लागेल आणि लोकशाही टिकवावी लागेल. इंट्रा पार्टी वाद जर असेल तर 10 शेड्यूल ऍप्लिकेबल होत नाही असं स्पष्ट त्या ठिकाणी स्पीकरनी म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्ट ठरवेल. पण तुम्ही आता सुप्रीम कोर्टात जाणार आहात, कशाच्या आधारावर? कालच दिलेली आहे. ज्या पद्धतीने हे लवाद म्हणून नार्वेकर बसले होते किंवा त्यांना बसवलं होतं, त्यांची वागणूक ही स्पष्टपणे हे दर्शवणारी होती की यांची मिलीभगत किंवा यांचं संगनमत झालेलं आहे. आणि काल माझ्या पत्रकार परिषदेत मी एक शंका व्यक्त केली होती की लोकशाहीचा खून करण्यासाठी यांचं काही कटकारस्थान चाललं आहे का. कारण मी परत एकदा सांगतो की त्यांनी जाऊन आरोपीची भेट घेतली आणि एकदा नाही दोनदा घेतली. त्याच वेळेला हा निकाल अपेक्षित होता. मात्र आजच्या निकालामुळे एक गोष्ट आणखीन जरा प्रश्नांकित झालेली आहे की लोकशाहीची तर यांनी हत्या केलीच, पक्षांतर बंदी कायदा अधिक मजबूत करण्याच्या ऐवजी पक्षांतर कसं करावं अथवा पक्षांतराचा राजमार्ग कसा असायला पाहिजे हा त्यांनी आज दाखवून दिला. स्वतः त्यांनी 2-3 पक्ष बदललेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या भावी वाटचालीतला अडथळा करायची त्यांनी आज दूर करून घेतला असेल. मात्र आजपर्यंत आपण असं मानत आलो आणि घटनेनुसार आपल्या हिंदुस्थानच्या भारताच्या घटनेनुसार जे सत्य आहे ते म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल अथवा सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश हे सर्वोच्च असतात आणि ते एक परिमाण धरलं जातं. पण ह्या नार्वेकरांनी आज जो काही निकाल दिला, काल आपल्याला सर्वांना कल्पना आहे की अनिल परब यांनी सर्वोच्च न्यायालयाने काय निर्देश दिलेले आहेत, काय एक चौकट दिलेली आहे, त्या चौकटीच्या अंतर्गत काय निर्णय घ्यायला पाहिजे अथवा काय चौकशी करायला पाहिजे हे स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले होते. ते संपूर्णपणे धाब्यावर बसले, पायदळी तुडवले आणि जणू काही आमच्या मागे महाशक्ती आहे, आम्ही सर्वोच्च न्यायालयात सुद्धा जुमानत नाही, हे आजच्या त्यांच्या निकालातनं दिसून आलेलं आहे. महत्वाचा प्रश्न असा आहे
की त्याने अपात्र कोणालाच केलेलं नाहीये. मूळ खटला, मूळ केस ही अपात्रतेची होती, अपात्र कोणालाच ठरवलं नाही. म्हणजे जर आमची घटना ही तुम्ही ग्राह्य धरत नसाल, मग तुम्ही आम्हाला अपात्र का नाही केलं? आणि त्याही पलीकडे जाऊन त्यांनी जो निर्णय दिला की ही शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची ही आज महाराष्ट्रातला लहान मूल सुद्धा सांगू शकतं, एवढे स्पष्ट स्वच्छ आहे. पण निवडणूक आयोगाचा निर्णय जो मुळामध्ये चुकीचा आहे आणि जो सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही त्याला आव्हान दिलेलं आहे, तोच त्यांनी ग्राह्य धरला. म्हणजे निर्णय देताना त्यांचा पायच चुकलेला आहे, डळमळीत आहे आणि हा पूर्णपणे अगदी निर्लज्जपणाचा कळस हा त्यांनी गाठलेला आहे. माझं कायद्याचं ज्ञान तेवढं काही मोठं नाहीये. मला तर असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाचा त्यांनी जो अपमान केलेला आहे त्याच्याबद्दल अवमान याचिका दाखल करता येते का हे आम्ही बघणार आहोत. पण मला नाही वाटत अवमान याचिका दाखल करता येत असेल आणि म्हणूनच ते जे काही त्यांना एक प्रोटेक्शन असतं त्याचा त्यांनी आज गैरफायदा घेतलेला आहे. हा त्यांनी गैरफायदा घेतलेला आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला आणि सर्वोच्च न्यायालयाला मी विनंती करतोय की देशातली लोकशाही तर यांनी पायदळी तुडवलेली आहेच, पण आता सर्वोच्च न्यायालयाचं अस्तित्व सुद्धा शिल्लक राहणार आहे की नाही हे सर्वोच्च न्यायालयाने आता ठरवायचं आहे. सर्वोच्च न्यायालयाने जर आम्हाला त्यांच्या विरुद्ध अवमान याचिका दाखल करता येत नसेल तर स्वतःहून ज्याला सुमोटो म्हणतात अशी काही कारवाई सर्वोच्च न्यायालय करणार आहे का? आणि नाहीतर काय होईल की आजपर्यंत जी एक प्रथा आहे आपल्या संविधानाप्रमाणे की कोणत्याही केसमध्ये यापूर्वी उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात कोणता निकाल लागलाय त्याच्याप्रमाणे त्या प्रकरणाचा एक बरोबरी करून निर्णय दिला जातो. असं असताना याच्या पुढे सर्वोच्च न्यायालयात अशा जर का काही केसेस आल्या तर मग ह्या लवादाचा निर्णय तिकडे मानला जाणार आहे का सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला होता किंवा जो निर्देश दिले तो मानला जायला पाहिजे हे सुद्धा बघणं हे आता फार गंभीर ही बाब झालेली आहे, फार मोठं कुतूहलाची राहणार आहे. जून 2008 नियुक्ती त्यांना मान्य नसेल तर ते कोर्टाने त्यांना सांगितलेलंच नव्हतं. कोर्टाने आमचा व्हीप मानला होता, कोर्टाने आमचा गटनेता मानला होता. मग सुप्रीम कोर्टाने या सगळ्या गोष्टी न बघता केल्या असं यांचं म्हणणं आहे का? आणि जर 2018 साली यांनी जर का काही आमची घटना मानली नाही, मग हे निवडून आलेले जे आत्ताचे जे गद्दार आहेत ते गद्दार कोणत्या आधारावरती निवडून आले होते, कोणाच्या चिन्हावर निवडून आले होते? त्याच्यामुळे पक्षप्रमुखाबद्दल ते बरंच काही बोलले, पण पक्षप्रमुखाला जर अधिकार नसेल तर पक्षाध्यक्ष म्हणून जे नड्डा बसले त्यांना तसेही काही अधिकार नाहीये, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मग हे पद किंवा हे नसतंच. त्याच्यामुळे त्याने एक मान्य करायला पाहिजे की जसं एक नेता असतो त्याचे सहकारी असतात आणि नेता म्हटल्यानंतर तो दिशा दाखवत असतो, दिशा दाखवण्याचं काम हे नेता करत असतो आणि ते जर का करणार नसेल आणि लोंढ्यामध्ये वाहत जाणार असेल तर तो नेता कसला? मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही कारण ते त्यांच्या चौकटीत न बसणारे ते बोललेले आहेत. त्यांना सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं होतं की या दिवशी हा व्हीप होता, हा गटनेता होता, आता पुढचं तुम्ही बघा त्या तारखेला काय होतं ते सोडून नको त्याच्यात ते घुसले आणि त्यांनी वेळकाढूपणा केला. त्यांचा जो हेतू होता तो हेतू स्वच्छ होता की वेळकाढूपणा करायचा. हाच निर्णय ते पहिल्या दिवशी देऊ शकत होते, पण त्यांनी ते सगळं नाटक केलं आणि मग 31 डिसेंबरची तारीख 10 जानेवारी आता सुद्धा मग आम्ही सर्वोच्च न्यायालयात तर जाणारच आहोत, पुन्हा याच्यात काही काळ जाण्याची शक्यता आहे. माझी सर्वोच्च न्यायालयाला विनंती आहे की आपण सर्व काही पाहिलेलं आहात, सर्व काही तपासलेलं आहे, आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर ती सुद्धा आम्ही आपल्याला द्यायला तयार आहोत. निवडणुकीच्या आधी दूध का दूध पाणी का पाणी हे व्हायला पाहिजे, कारण यांना निवडणूक काढायची. निवडणुकीमध्ये यांना असं वाटलं होतं की लोकांच्या मनात, जनतेच्या मनात, मतदारांच्या मनात आपण संभ्रम निर्माण करून शिवसेना संपवू, पण शिवसेना काही संपत नाहीये आणि शिवसेना ही संपणार नाहीच. आणि मिंद्याची किंवा गद्दाराची शिवसेना हे महाराष्ट्रातली जनता आणि देशातली जनता मानणार नाही. ते असं म्हणतात की 2013 निवडणूक आयोगाला सादर केलेलं आहे, त्या जर झाल्या नसतील तर मग हे मिंडे आणि त्यांच्या बरोबरचे गेले ते कोणत्या पक्षाचे म्हणून त्यांनी त्या अध्यक्षाने अफिडेव्हिट दिलं होतं 2019ला आणि 2014, 2019 असेल, काही असेल आणि आता सुद्धा काय असेल ते. शिंदेची शिवसेना हीच खरी शिवसेना असा निर्णय शिंदेची शिवसेना ही शिवसेना होऊच शकत नाही, कारण शिंदे आणि शिवसेना हे नातं तुटलेलं आहे. त्याच्यामुळे भले त्यांना, मी काल म्हटलं ना की त्यांची मिलीभगत होती,
ज्याप्रमाणे त्यांनी जाऊन एका न्यायमूर्तीने आरोपीची भेट घेतली 2दा, त्याच वेळेला हे सगळं ठरलेलं होतं. पंतप्रधान जर महाराष्ट्रामध्ये अनिश्चिततेचं वातावरण होतं, निकाल काय लागणार अपेक्षित होता, माहिती होता का? पण तरी देखील पंतप्रधान दौऱ्यावरती येत आहेत. तरी देखील हे डावसला जाणाऱ्यांचा दौरा आधीच जाहीर झालेला आहे, आज पेपरमध्ये आलेला आहे. मग हे कसं काय तुम्हाला आधी कळलं? म्हणजे तुमचं हे सगळं सेटिंग होतं, फिक्सिंग होतं, मॅच फिक्सिंग होती. आणि आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलेलोच आहोत. सर्वोच्च न्यायालयाने एक यांचा आदर करण्यासाठी म्हणून त्यांच्याकडे प्रकरण दिलं होतं. पण सर्वोच्च न्यायालयाने जी चौकट आखून दिली होती त्या चौकटीच्या बाहेर जाऊन कायद्याप्रमाणे निकाल न देता एक काहीतरी प्रोसिजर त्यांनी केली आणि कायद्याचा अन्वयार्थ किंवा अनर्थ लावून त्या तो निकाल दिलेला आहे. हा निकाल काही सर्वोच्च नाही, हा निकाल सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही आणि जनतेच्या मनात तर हा अजिबात टिकणार नाही. जनता तो स्वीकारणार नाही. उभाटा कशाला? माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. उभाटा काय? उभाटा काय? मग बाकीच्यांची आई वडिलांची नावं पण तुम्ही तशीच लावणार. आणि उभाटा असेल तर उभा ठाकलेला आहे मी, या अन्यायाविरुद्ध उभा ठाकलेला आहे. कारण तुम्ही काल पण म्हणाला होता की असाच निर्णय काहीतरी येऊ शकतो, मी बघत आहे. मी अनेक अध्यक्षांवरती आरोप पण केले होते. हा निर्णय आरोप नव्हते केले, मी सत्य सांगितलं होतं. ते जाऊन भेटले, हा माझा आरोप नव्हता, हे सत्य आहे. हे 2 वेळा आरोपीला जाऊन भेटले, हा माझा आरोप नव्हता, हे सत्य आहे. भरत गोगावलेंची आणि एकनाथ शिंदेची, भरत गोगावले हे प्रस्तुत म्हणून आणि एकनाथ शिंदे गटनेते म्हणूनच मान्यता ज्याच्या अध्यक्षांनी दिलेली आहे याच्यामध्ये, आणि सुप्रीम कोर्टामध्ये हे उलट दिसलं आहे. याकडे कसं पाहिजे? भरत गोगावलेंची प्रस्तुत म्हणूनच नियुक्ती आहे आणि एकनाथ म्हणजेच काय की त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सुनील प्रभू आणि अजय चौधरी यांची नेमणूक ग्राह्य धरलेली आहे. सर्वोच्च न्यायालय काही कळत नाही असं यांचं म्हणणं आहे का? त्याच्यामुळे काय झालेलं आहे की यांनी नसतीवाला स्वतःच्या अंगावरती ओढून घेतलेली आहे. आमचं काही बिघडलेलं नाहीये, जनताच पेटून उठलेली आहे आणि जनता हा अन्याय मान्य करणारच नाही. आम्हाला हा निकाल अमान्य आहे, आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत. तुम्ही घटनेत बदल केले असंही ते म्हणतात या सगळ्या याच्यामध्ये की नियमबाह्यपणे घटनेत बदल केले असंही ते म्हणतात. म्हणजे काय बदल केले आम्ही ज्या वेळेला घटना जी काही दिली ती घटना निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. आणि जसं आमच्यामध्ये पक्षाध्यक्ष हा आहे प्रमुख, पूर्वी शिवसेना प्रमुख होतं, मी शिवसेना पक्षप्रमुख केलं कारण शिवसेना प्रमुख एकमेव, त्या पद्धतीकडे शिवसेना प्रमुख नाही कोण होऊ शकत. आणि ही आमच्या पक्षाची मांडणी आहे. आम्ही जर का ती घटना मान्य हे कोण ठरवणार आहे? कारण निवडणूक आयोगाने त्या काळातले आत्ताच्या नाहीये आम्हाला मान्यता दिलेली आहे. 2013 साली जेव्हा मी पहिल्यांदा शिवसेना प्रमुखांच्या नंतर पक्षप्रमुख झालो ती घटना आम्ही दिलेली आहे, 2018ला दिलेली आहे. तर हे कोण टिकोजीराव मरे बोलणार आहे? जाऊ द्या, भरत गोगावलेला जरा तरी एक दिवसाचं तरी मंत्रीपद लाभेल असं त्यांना वाटते, त्याच्यामुळे तो विषय सोडा. ते सोडा. त्यांचं जामीन फुकट झाले, माफी बदल थांबणार आता हिंदीमध्ये. हा बोलूया. नाही मुख्यमंत्री हे काय म्हणायचं त्याला काय शब्द येते चुकी, म्हणजे सुप्रीम कोर्टाने तर त्यांना चुकीचंच ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे ते त्यांची प्रतिक्रिया ही पण तशीच आहे, केराच्या टोपलीत टाकण्याची. ऐक त्यांना असं वाटत असेल घराणेशाही मोडीत काढली तर त्यांची गुलामशाही सुरू झालेली आहे. गुलाम आहेत, गुलाम. डिस्क्वालिफिकेशन का वर्डिक्ट आ चुका है, स्पीकर नार्वेकर जी ने किसी को भी डिस्क्वालिफाई नहीं किया है, क्या कहना चाहते हैं? मतलब उनको, मुझे ऐसे लगता है कि जो जिम्मेदारी दी गई थी वो उनके समझ में नहीं आई. मामला सीधा था, डिस्क्वालिफिकेशन का था और इसलिए हम सुप्रीम कोर्ट में गए थे और सुप्रीम कोर्ट ने एक फ्रेमवर्क दिया था क्या होना चाहिए, कैसे होना चाहिए. और सुप्रीम कोर्ट ने हमारा व्हिप सुनील प्रभु और गुट का नेता अजय चौधरी, उसको उनकी जो हमने नियुक्ति की थी वो मान्य की थी. तो सुप्रीम कोर्ट ने कहा था कि इस फ्रेमवर्क में आप देखो कि उस दिन क्या था. तो उन्होंने वो छोड़कर नई अदालत उन्होंने की और सुप्रीम कोर्ट से भी कुछ अलग, या ऐसे उनको लगता है कि इतनी महाशक्ति उनके पीछे है कि सुप्रीम कोर्ट भी हमारा कुछ उनका कुछ बिगाड़ नहीं सकती. और ये तो अन्याय नहीं, उनकी समझ के बाहर का ये शायद डिसीजन था, या ऊपर से जो आया वो उन्होंने किया है. और इसलिए मैंने कल प्रेस में कहा था कि ये इनकी मिलीभगत है. अब देखना ये होगा
कि प्रजातंत्र की हत्या तो इन्होंने फिलहाल तो की है, सुप्रीम कोर्ट में ये टिकेगा नहीं, लेकिन क्या ट्राइब्यूनल सुप्रीम कोर्ट से भी ऊपर है या नहीं है, या सुप्रीम कोर्ट ही सुप्रीम है, वो अभी देखना होगा। देश में प्रजातंत्र रहेगा कि नहीं रहेगा। मैंने कई बार कहा है, जब हमारी दसरा रैली थी उस वक्त भी मैंने कहा था, हमारे बारे में चलो 20 साल के बाद दे दो फैसला, हमें मंजूर है, लेकिन इस देश में डेमोक्रेसी रहेगी कि नहीं रहेगी, तो इन्होंने इनका मानना ऐसे कि नहीं रहनी चाहिए। लेकिन अब दूसरा सवाल आया है कि सुप्रीम कोर्ट भी रहेगा कि नहीं रहेगा, या ऐसे ट्राइब्यूनल उसके ऊपर रहेंगे। तो अभी सुप्रीम कोर्ट के ऊपर सारी आशा है, और जनता को तो यह फैसला मंजूर नहीं है। दो चीजें इसमें है। राष्ट्रीय कार्यकारिणी को ही कट्टर नेता को निकालने का अधिकार होता है, ऐसा राहुल नार्वेकर ने कहा। ये पहला सवाल आपकी घटना में क्या कहा गया है, और 2018 की ठीक है, लेकिन पहले जो गद्दार है वो राष्ट्रीय कार्यकारिणी हो ही नहीं सकती, और इसीलिए तो हम सुप्रीम कोर्ट में गए। मतलब जिसने डाका डाला वही कह रहा कि ये मेरा घर है। सर आगे की 2018 की घटना आपने आगे की लड़ाई क्या सिर्फ कानूनी नहीं है, और भी कुछ कैसे लड़ेंगे? नहीं, देखो, इनका जो प्रयास है वो सिर्फ समय निकालना है, समय निकालना है। और मैंने जैसे पहले कहा कि एक तो पक्षांतर, जो पक्षांतर होता है, पक्ष बदली करने का कानून है, उसको अधिक मजबूत करना चाहिए था। इन्होंने तो खुलेआम राजमार्ग बना दिया, क्योंकि इनको खुद को अनुभव है, और शायद वो उनका आगे का रास्ता साफ कर रहे हैं। आगे भी कुछ और पक्ष में जाना चाहते होंगे शायद। तर ज्या पद्धतीने आपण बघतो की सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणीमध्ये जवळपास वर्षभर गेलं, त्याच्यानंतर आता राहुल नार्वेकरांनी अध्यक्ष म्हणून वर्षभर काढलं, आणि ते सुद्धा सुप्रीम कोर्टने जर का त्यांना जर मुदत दिली नसती तर त्यांनी आणखीन जोपर्यंत नाही, मला एवढंच आहे, म्हणून मी सुप्रीम कोर्टला विनंती करतोय की आपल्यासमोर या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, आपण सगळ्या गोष्टी ऐकून यांना स्पष्ट शब्दात आदेश दिले होते की या तारखेला सुनील प्रभू आणि हे होते, त्या दिवशी काय परिस्थिती ती बघा आणि तसा तुम्ही निर्णय घ्या। तो न घेता त्यांनी त्याच्या बाहेर जाऊन प्रोसिजर बघितली, घटना ये ते त्या दिवशी व्हीप कोणाचा होता? कारण जर तुम्ही मग काय चोरलत काय तुम्ही? आणि आजही माझं असं म्हणणं आहे की या लोकांमध्ये हिंमत नाहीये, स्वतःच्या ताकदीवरती, स्वतःच्या वडिलांच्या नावावरती हे मत मागू शकत नाहीत, म्हणून त्यांना माझा पक्ष आणि माझ्या वडिलांचा चेहरा लागतो। ह्यांना हे काय मर्द नाहीयेत, हे गद्दार आहेत। आप कानूनी लड़ाई की बात कर रहे हैं, क्या जनता के बीच में भी जाएंगे, जमीन पे भी जाएंगे? जरूर, जनता के बीच में हम तो जा ही रहे हैं। जैसे आज भी आदि कोल्हापुर में उस तरफ है, मैं भी 23 तारीख को नासिक जा रहा हूँ, 22 तारीख को तालाराम मंदिर में जा रहा हूँ, उसके पहले भी कहीं जाऊंगा, बाद में जाऊंगा। हम तो जनता में रहे हैं, जनता में रहेंगे, जनता और जनता के लिए, जनता के साथ लेकर, जनता को साथ लेकर हम लड़ेंगे। सर, विधानसभा की आमचं सरकार पूर्णपणे संवैधानिक मार्गाने स्थापन झालं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय सरकार पूर्णपणे संवैधानिक मार्गाने स्थापन नाही, सुप्रीम कोर्टाचे आज शिक्कामोर्तब झालं। नाही, त्यांचं म्हणजेच ते देवेंद्र फडणवीस सुद्धा सुप्रीम कोर्टाचा अपमान करतायत, कारण सुप्रीम कोर्टाने त्यावेळेला जे सगळं म्हटलं होतं की राज्यपालांनी केलेल्या कारवाया सगळ्या चुकीच्या होत्या, सगळं काही चूक होतं, आणि केवळ एक नाईलाज म्हणून त्यांनी यांना मान्यता दिली होती। म्हणजे हे सगळं बाद झालेलं सरकार आहे। ठीक आहे, मला असं वाटतं की एवढं पुरे आहे। पुढची लढाई लढणार, आणि आम्हाला खात्री आहे की अजूनही सर्वोच्च न्यायालय हे निपक्षपातीपणाने जनतेला, लोकशाहीला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।